Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen first. Is it clear? Okay. Sound and screen both are clear? Hello dear students, good evening to everyone. Okay. Sound and screen both are clear? Yes, clear. Now start the, okay, that's the chemistry for the, okay, that's HSC examination 2023. Then now start the solid state solution, ionic, chemical thermodynamics, electrochemistry, chemical kinetics. हे सर्व जे फिजिकलचे चॅप्टर्स आहे इथे व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आहे 20 न्यूमेरिक, दॅट्स 20 मार्क्सचे न्यूमेरिकल्स, 20 मार्क्स न्यूमेरिकल्स. आणि हे सर्व फॉर्म्युला बेस आहे. जे टेक्स्टचे न्यूमेरिकल आहे, टेक्स्टबुक न्यूमेरिकल, ऑल टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्व, टेक्स्टबुक सॉल्व न्यूमेरिकल आणि प्लस काही एक्झरसाइजचे पण आहे, एक्झरसाइज. त्यानंतर डेफिनेशन लॉज, डायग्राम एक आहे, डायग्राम फ्रॉम इलेक्ट्रोकेमिस्ट्री. त्यानंतर शॉर्ट नोट आहे, डिफरन्स ओके फ्रॉम द फिजिकल केमिस्ट्री. दिस इज 38 मार्क्स, टोटल 38 मार्क्स आहे आउट ऑफ 98. नेक्स्ट ओके, यानंतर दॅट्स इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये पर्टिक्युलर जो इम्पॉर्टंट पार्ट आहे 16, 17, 18 मध्ये यांच्यामध्ये यांचे कंपाऊंड्स आहे. त्यामध्ये सल्फर डायऑक्साइड, ऑक्सिजन, ओझोन, H2SO4, गेट इट. हे जे कंपाऊंड्स आहे या कंपाऊंडची युजेस आहे, HCl पण आहे त्यामध्ये, HCl, Cl2, क्लोरीन यांची युजेस अँड प्रिपरेशन्स. मी पुन्हा सांगतोय, सल्फर डायऑक्साइड, ऑक्सिजन, ओझोन, H2SO4, HCl, Cl2 यांच्यापैकी युजेस आहे, एकाचे युजेस आहे, एकाचे प्रिपरेशन्स आहे. ऍज वेल एज यांच्यामध्ये ऑक्झो ऍसिड्स, सल्फर आणि क्लोरीन या दोघांपैकी एक आहे. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर अँड क्लोरीन. यस, केमिनो4 आहे पण यामध्ये. इनर ट्रान्झिशन मध्ये केमिनो4 आहे, केमिनो4 आणि K2Cr2O7 ह्या दोघांपैकी एकाचं प्रिपरेशन आहे आणि त्यांचे युजेस. ग्रुप 18 मध्ये हेलियम, निऑन आणि आर्गॉन यांच्यापैकी एकाची यूज 1 मार्कला आहे. तो व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये क्वेश्चन असेल किंवा एमसीक्यूज मध्ये 1 मार्क, एमसीक्यूज मध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये. गेट इट वेल. दिस इज अ हेलियम, निऑन, आर्गॉन आणि जिनॉनचे कंपाऊंड्स, इंटर हॅलोजन कंपाऊंड्स आहे याच्यामध्ये ग्रुप 16, 17, 18 मध्ये. त्यानंतर इनर ट्रान्झिशन मध्ये अलॉइज त्यामध्ये फेरस अलॉय, नॉन फेरस अलॉइज. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इलेक्ट्रोमेटलर्जी, हायड्रोमेटलर्जी, पायरोमेटलर्जी या 3 डेफिनेशन पैकी एक तर आहे हायड्रोमेटलर्जी. नेक्स्ट इज अ पायरोमेटलर्जी आणि देन इलेक्ट्रोमेटलर्जी. दिस इज द टाइप्स ऑफ मेटलर्जी. यांच्या डेफिनेशन्स. त्यानंतर पिग आयर्न आणि कास्ट ब्रॉट आयर्न यांच्यामधला 1 ते 2 डिफरन्स पॉइंट ऑफ व्ह्यू, दॅट्स अ पिग आयर्न अँड द ब्रॉट आयर्न. ओर्सचे क्वेश्चन्स, ओर्स अँड मिनरल्स यांचे क्वेश्चन. ऑक्झो ऍसिड ऑफ सल्फर अँड क्लोरीन. ओके, सल्फर आणि क्लोरीनचे ऑक्झो ऍसिड्स आहे, त्यांचे स्ट्रक्चर. गेट इट वर. तर हा सर्व पार्ट यामध्ये इन्क्लूड आहे. त्याच्यानंतर कोऑर्डिनेशनचे आययुपीएससी नेम्स आहे, ते तुमच्या टेक्स्टबुक मधलेच आहे. आययुपीएससी नेम टेक्स्टबुक मधलेच आहे. गेट इट वर. आणि नंतर मग बाकीचा पार्ट आहे तो ऑर्गॅनिक्स आहे. ऑर्गॅनिक मध्ये पर्टिक्युलर नेम रिएक्शन्स इम्पॉर्टंट आहे.
नेम रिॲक्शन्स. हो, ब्लास्ट फर्नान्स एक आहे त्यामध्ये, नेम रिॲक्शन्स. गेट इट इवन. दे नाउ स्टार्ट द वन बाय वन. ओके, तर दॅट्स अ सल्फर ऑफ. ओके, तर हे जे स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर ऑफ SO2, स्ट्रक्चर ऑफ SO2 इम्पॉर्टंट आहे. स्ट्रक्चर ऑफ SO2 कॅनोनिकल फॉर्म आहे, कॅनोनिकल फॉर्म ऑफ SO2. रेझोनन्स हायब्रिड आहे. बॉन्ड अँगल लक्षात ठेवा 119.5 डिग्री. and it has a two canonical forms. किती आहे? two canonical forms. It has a two canonical forms. तर हे एक इम्पॉर्टंट आहे, स्ट्रक्चर ऑफ SO2. नंतर युजेस ऑफ सल्फर डायऑक्साइड आहे, युजेस ऑफ सल्फर डायऑक्साइड याची युजेस आहे. इन द रिफायनिंग ऑफ पेट्रोलियम अँड शुगर, इन द ब्लिचिंग ऑफ वूल अँड सिल्क, anti-chlor, disinfectant, as a preservative in manufacture of H2SO4 sodium bisulfonate. Liquid SO2 used as a solvent. हा एक important use आहे. Get it? That's the uses of SO2, sulfur dioxide. यानंतर रिॲक्शन्स. तर यांच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट हा आहे, SO2 आणि क्लोरीनची रिॲक्शन. When SO2 react with the chlorine, then 2 gives a sulfuric chloride. याच्यावर विचारलं गेलं क्वेश्चन. That's a preparation of the reaction of SO2 plus Cl2. Get it even? तर ही एक रिॲक्शन लक्षात ठेवा आपण. यानंतर ओझोनचा एक आहे, ओझोनचं एक स्ट्रक्चर विचारतात तुम्हाला. ओझोनचे स्ट्रक्चर आहे, it has a two canonical forms of the ozone. Bond angle 117. It is a resonance hybrid of the two canonical forms. आणि हे त्याचं स्ट्रक्चर आहे, रेझोनन्स स्ट्रक्चर आहे. हे एक लक्षात ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओझोनचं स्ट्रक्चर. ब्लिचिंग प्रॉपर्टी, ओझोनची ब्लिचिंग प्रॉपर्टी लक्षात ठेवा. ओझोन इज यूज ॲज अ ब्लिचिंग एजंट. Explain. And ozone bleaches is also as a dry bleach. तो ओझोनचं ब्लीच हे ड्राय ब्लीच आहे का? बिकॉज absence of moisture, so it is known as a dry bleach. In the absence of moisture, so it is known as a dry bleach. Get it even? तर हे जे क्वेश्चन्स हे क्वेश्चन विचारतील तुम्हाला. नंतर फिजिकल प्रॉपर्टी. नो, फिजिकल प्रॉपर्टी मध्ये uses of dioxygen. Uses of dioxygen. What are the uses of dioxygen? Dioxygen is very important for respiration to sustain the animal and aquatic life. It is in the manufacture of steel. It is used in oxyacetylene flame for welding and cutting the metal. Oxygen cylinder are widely used in hospital, high altitude flying and that's monitoring. Uses मध्ये ऑक्सिजनचा यूज आहे. हायड्रोजन and the combustion of the fuel मध्ये वापरतात. In rocket fuel मध्ये. These are used in the rocket fuel. Yes, हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते ना, तेव्हा प्लीज हे करा आपण. त्याच्यानंतर पुढे डायऑक्सिनचं प्रिपरेशन. तर दिस इज बाय लॅबोरेटरी प्रिपरेशन. ओके, फ्रॉम द पोटॅशियम क्लोरेट. ही रिएक्शन IMP. ओके, आता हे अजून एक पार्ट आहे याच्यामध्ये की ऑक्साइड्स. व्हॉट आर द ऑक्साइड्स? हा IMP पार्ट करा. दिस इज इम्पॉर्टंट. Oxides. What are the different type of oxides? Oxides are the acidic, basic, amphoteric and neutral oxides. A binary compound of oxygen with another element known as oxides. मग हे ऑक्साइडचे एक्झाम्पल्स आहे. These are the examples. This is very important. मग acidic oxides are the oxides in which dissolve in water to form the acid or react with base to form the salt.
नोन ॲज अ ऍसिडिक ऑक्साइड. त्यांचे एक्झाम्पल्स लक्षात ठेवा. SO2, SO3, CO2, N2O5, Cl, ओके, Cl2O7. तर एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला एक्झाम्पल्स विचारतील. बेसिक ऑक्साइड्स. Basic oxides are the oxides in which they dissolve to water to give the base. Basic oxides. Examples important आहे. एक्झाम्पल्स विचारतात, लक्ष द्या. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे एम्फोटेरिक ऑक्साइड. एम्फोटेरिक ऑक्साइड विच रिएक्ट विथ बेस टू गिव्ह द एम्फोटेरिक ऑक्साइड. these are एम्फोटेरिक ऑक्साइड. ॲल्युमिना एक्झाम्पल आहे. न्यूट्रल ऑक्साइड, हे IMP करा, दिस इज इम्पॉर्टंट. न्यूट्रल ऑक्साइडचे एक्झाम्पल्स कार्बन मोनॉक्साइड, नायट्रोजन ऑक्साइड, डायनायट्रोजन ऑक्साइड. द ऑक्साइड्स विच आर नायदर ऍसिडिक नॉर बेसिक नोन ॲज न्यूट्रल ऑक्साइड्स. त्यामुळे हे जास्त विचारायचे चान्सेस जास्त लक्षात. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. न्यूट्रल ऑक्साइड्स आणि एक्झाम्पल्स. हो, हे ऑक्साइड्सवर क्वेश्चन असेल, लक्षात द्या. ऍसिडिक, बेसिक, एम्फोटेरिक आणि न्यूट्रल ऑक्साइड्स. हा, आता अजून एक महत्वाचा क्वेश्चन देतो मी आपल्याला, तो असणार आहे ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. तुम्हाला ऑक्झो ऍसिड ऑफ सल्फर आहे, हा IMP आहे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा, लक्ष द्या. आणि असंच एक अजून एक आहे ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. स्ट्रक्चर ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन आहे. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ह्या दोन पैकी तर एकाचा क्वेश्चन असेल ना शुअर. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन आणि ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. आणि यांचे स्ट्रक्चर ड्रॉ करायचे, तर प्लीज स्ट्रक्चर लक्षात ठेवा. आता पहा, दिस इज नॉन एज अ सल्फरस ऍसिड. मी लास्ट टाइम सांगितलं की OUS असेल तर ऑक्सिडेशन स्टेट +4 असते, आणि IC ऍसिड असेल, IC ऍसिड ऑक्सिडेशन स्टेट असते +6. ऑलवेज रिमेंबर, दिस इज नॉन एज H2SO4. This is H2SO3. It contains the one lone pair. स्ट्रक्चर इम्पॉर्टंट आहे, स्ट्रक्चर ड्रॉ करता आले पाहिजे. इम्पॉर्टंट स्ट्रक्चर आहे, लक्षात द्या. याच्यावर क्वेश्चन शुअर आहे. ड्रॉइंग द स्ट्रक्चर, नाव किंवा फॉर्म्युला. नंतर कोणी पॅरॉक्सी. दिस इज पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड IC ऍसिड आहे, ऑक्सिडेशन स्टेट +6 आहे. IC ऍसिड आहे, ऑक्सिडेशन स्टेट +6 आहे. ओके, नोन ॲज अ थायोसल्फ्युरिक ऍसिड H2SO3. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा प्लीज. फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे वाईल ड्रॉइंग द स्ट्रक्चर. गेट इट. हा, हे तर ड्रॉ करता आलीच पाहिजे तुम्हाला, कारण हे याचे तुम्हाला ओके इझी मार्क मिळतील. डायसल्फ्युरिक ऍसिड आहे, डायसल्फ्युरिक ऍसिड नोन ॲज अ ओके इट इज ऑल्सो ॲज अ पायरोसल्फ्युरिक ऍसिड. पायरो IC ऍसिड आहे, सल्फ्युरिक ऍसिड ऑक्सिडेशन स्टेट +6. known as a peroxy. Peroxy म्हणजे हे लिंकेज peroxy. This is pyro. Oxygen, sulfur, oxygen, sulfur known as a pyro. This is a peroxy disulfuric acid H2SO8. This is known as oleum. याला oleum असं पण म्हणतात. oleum, petroleum. ऐक माहिती ना petroleum. This is a oleum. Oleum म्हणजे petroleum. हे पेट्रोलियमचं एक्सट्रॅक्शन करायला वापरतं H2SO4. That's why name as oleum. हे ओलियम ना काय होतं बिकॉज ऑफ पेट्रोलियम. इट इज यूज फॉर द एक्सट्रॅक्शन ऑफ द पेट्रोल डिराइव्ड फ्रॉम द क्रूड ऑइल. हा इम्पॉर्टंट घेतोय. हो, इम्पॉर्टंट सांगतोय मी आपल्याला. हे दोन नोट करून घ्या. हो, ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर क्लोरीन इम्पॉर्टंट सांगतोय मी तुम्हाला. पायरोसल्फुरस आणि दिस इज नोन ॲज अ पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक. गेट इट. यांच्यापैकी तुम्हाला एक शुअर येईल. त्याच्यानंतर दॅट्स ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. आता ऑक्झो ऍसिड ऑफ क्लोरीन मध्ये काय असणार आहे पहा, तर यांच्यामध्ये हायपोक्लोरस ऍसिड आहे. दिस इज HOCl. हाऊ टू ड्रॉ द स्ट्रक्चर HOCl. सो सिंपल. क्लोरस ऍसिड, क्लोरस ऍसिड मध्ये काय असणार आहे HOClO. क्लोरीन कडे टोटल इलेक्ट्रॉन 7 आहे. 7 पैकी बॉन्डिंग मध्ये 3 गेलेत, मग आता 4 यांच्या 2 लोन पेअर. क्लोरिक ऍसिड HOClO. पहा, 2 यांच्यामध्ये फरक काय, Cl डबल बॉन्ड O, ClO डबल बॉन्ड O. And next is the perchloric acid. Perchloric acid HClO4. Oxidation state +7 आहे. ClO. इनका ड्रॉ करता आपल्याला हे यस
करेक्ट. गेट इट इवन. तर हा पार्ट इम्पॉर्टंट आहे, प्लीज याच्यावर क्वेश्चन आहे तुम्हाला. याच्यानंतर दॅट्स अजून एक इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे हा आहे, रोम्बिक सल्फर आणि मोनोक्लिनिक सल्फर. हो, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन अपेक्षित आहे. रोम्बिक सल्फर आणि मोनोक्लिनिक सल्फर, डिस्टिंग्विश पॉइंट. रोम्बिक सल्फर म्हणजे अल्फा आहे, मोनोक्लिनिक बीटा आहे. दॅट्स अ पेली येलो कलर आहे, ब्राइट येलो कलर आहे. ऑर्थोरोम्बिक आहे, निडल शेप आहे. मेल्टिंग पॉइंट 385 आहे, 393 आहे. डेन्सिटी 2.06 है, 1.98 है. स्टेबल बिलो 369 केल्विन. दिस इज वेरी इंपॉर्टेंट. बिलो 369 and it is above, that's a 369. Stable below, this is IMP point. Alpha sulfur stable below 369 Kelvin and the stable above the, that's a 369 Kelvin. This is very important. तर प्लीज हे 2 पॉइंट नोट करून घ्या आपण. या दोघांचं स्ट्रक्चर सेमच आहे. गेट इट. हा, याच्यात काही डाऊट नाही. देन त्याच्यानंतर तुम्हाला एमसीक्यूज मध्ये याचे असे क्वेश्चन विचारू शकतात की ॲलोट्रॉपी मध्ये ऑक्सिजन हॅज अ 2 ॲलोट्रॉप्स, O2 and O3. Sulfur exists in number of allotropic forms. Elements of group 16 exhibit allotropy. All elements. त्यापैकी रोम्बिक मोनोक्लिनिक आहे. सेलेनियम एक्झिस्ट इन 2 allotropic forms. त्यापैकी एक रेड आहे, रेड नॉन मेटॅलिक आहे, ग्रे हा मेटॅलिक आहे. फोटो कंडक्टर यूज इन फोटोसेल. ज्या फोटोसेल असतात त्या फोटोसेल मध्ये वापरतात सेलेनियम मेटल. नंतर आहे टेलुरियम एक्झिस्ट इन 2 allotropic forms, क्रिस्टलाइन अँड अमोरफस. आणि पोलोनियम हॅज अ 2 allotropic forms. सर्वांचे 2-2 आहे पहा. दिस इज 2-2. फक्त सल्फरचेच मेनी नंबर आहे, मेनी नंबर. अल्फा अँड बीटा बोथ आर मेटॅलिक. त्याच्यावर एक तुम्हाला क्वेश्चन, ॲलोट्रॉपीचा क्वेश्चन ग्रुप 16 चा येऊ शकेल. लक्षात द्या, ऑक्सिजन, सेलेनियम, टेलुरियम, पोलोनियम प्रत्येकाचे 2-2 ॲलोट्रॉप्स आहे, पण सल्फरचे मेनी नंबर ऑफ ॲलोट्रॉप्स आहे. मेनी नंबर ऑफ ॲलोट्रॉप्स फॉर द सल्फर. ओके, इज देयर एनी डाऊट? तर हे क्वेश्चन तुम्हाला अपेक्षित आहे, लक्ष द्या. याच्यानंतर अजून नंतर ह्या रिॲक्शन्स विचारत. जर का तुम्ही लास्ट इयर पेपर पाहिले ना, तर ह्या ओके, तर हे विचारलं गेलंय तुम्हाला. दीज आर द रिॲक्शन्स. इनऑर्गॅनिकच्या रिॲक्शन्स हे आहे पहा. दीज आर द रिॲक्शन्स. Aluminium react with the oxygen, alumina. Copper sulfide. Magnesium selenide. हा मार्चचा क्वेश्चन आहे, मार्च 2022 बोर्डचा क्वेश्चन आहे. दिस इज बोर्ड. मी तुम्हाला एक सॅम्पल पेपर पण देणार आहे, बरोबर. त्याच्या थ्रू तुम्ही हे करू शकता. सॅम्पल पेपर ऍक्च्युअली. गेट इट. दिस इज द पेपर. ओके, तर एक सॅम्पल पेपर आहे आपल्याकडे, तर आपण तो सॉल्व्ह करून घेऊ नंतर. ठीक आहे. हो, दिस इज अ मॅग्नेशियम सेलेनाइड. ओके, देन रिॲक्शन लक्षात ठेवा. त्यानंतर कोण आहे? दॅट्स अ टेलुरियम अँड द गोल्ड. ही रिॲक्शन तर विचारतील तुम्हाला. गोल्ड टेलुराइड. गेट इट इवन. गेट इट. ओके सर, सर्वांना समजलंय का हे? नेक्स्ट याच्यानंतर दॅट्स मोनो हालाइड्स एक विचारतात तुम्हाला. नंतर हे तर हालाइड्सचा पार्ट आहे हा. रिॲक्टिव्हिटी टुवर्ड द हॅलोजन्स. गेट इट. रिॲक्शन सिलिनिक ऍसिड ऑक्साइडचे टाइप्स आहे. व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ ऑक्साइड्स? हा एक क्वेश्चन तुम्हाला विचारते ना याच्यामध्ये की वॉटर. ओके, व्हाय द वॉटर इज इन द लिक्विड स्टेट? ऍसिडिक कॅरेक्टर.
Acidic character of the hydrides increases while thermal stability decreases from water to, that's H2TE, known as the tellurium. Get it even? So this is the order. Actually ही order आहे, लक्ष द्या. This is the order. Except water, except water. This is very important. हा क्वेश्चन MCQs मध्ये, MCQs मध्ये किंवा 1 मार्कच्या क्वेश्चन मध्ये, 1 मार्क क्वेश्चन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. एक्सेप्ट वॉटर, हे बाकीचे सर्व काय ऍसिडिक. ओके, इट शोज द ऍसिडिक कॅरेक्टर. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हो सांगतो मी आपल्याला. ओके, गेट इट इवन. नंतर अजून हा एक क्वेश्चन विचारतात. हा वॉटर, बरोबर, हा क्वेश्चन आहे पहा, IMP क्वेश्चन आहे. वॉटर इज लिक्विड while H2S is gas at room temperature. Why? Because of intermolecular hydrogen bonding present in water. Hydrogen bonding is absent in H2S, so it is gas. It is gas and it is liquid. Why water is in liquid state? Because intermolecular hydrogen bonding. प्लीज लक्षात ठेवा, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. बिकॉज ऑफ इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग वॉटर इज लिक्विड while H2S is gas. This is IMP क्वेश्चन. हा जेवढं विचारलं तेवढंच आन्सर द्यायचं आहे आपण. हो हो, एक हा क्वेश्चन 1 मार्कचा IMP क्वेश्चन आहे. वॉटर इज लिक्विड while H2S is gas at room temperature because intermolecular hydrogen bonding present in water, hydrogen bonding absent in the H2S. H2S मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग absent आहे. गेट इट, हेच नोट करायचं आपल्याला. देन ऑक्सिजन कॅनॉट, हा एक IMP क्वेश्चन आहे. ऑक्सिजन कॅनॉट एक्झिबिट हायर ऑक्सिडेशन स्टेट. व्हाय? ऑक्सिजन कॅनॉट एक्झिबिट हायर ऑक्सिडेशन स्टेट. व्हाय? ड्यू टू अब्सेन्स ऑफ वॅकंट डी ऑर्बिटल. दिस इज IMP क्वेश्चन. 1 मार्क साठी. हा, हे 1 मार्कला क्वेश्चन, लक्ष द्या. 1 मार्कचे क्वेश्चन जर तुम्ही सॉल्व्ह करू शकले, एमसीक्यू जर तुम्हाला सॉल्व्ह करता येत असेल तर लगेच सॉल्व्ह करा, नाहीतर जागा सोडा त्याला. तिथे खाडाखोड करू नका. केमिस्ट्रीमध्ये मार्क मिळणार नाहीत, लक्ष द्या. केमिस्ट्री इव्हन फिजिक्स मध्ये पण, फक्त फिजिक्सचा पेपर झालाय तुमचा, पण केमिस्ट्रीमध्ये जर का तुम्ही खाडाखोड केली, ओके, एमसीक्यूज मध्ये किंवा व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये मार्क मिळणार नाहीत. तेव्हा प्लीज जागा सोडा त्याला, नंतर नोट करा. शेवटच्या 10 मिनिटांमध्ये तसे पण एमसीक्यूज तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त होतं, बरोबर की नाही? मागे पुढे पाहून काहीतरी उद्योग करता तुम्ही. गेट इट. पण खाडाखोड करू नका प्लीज. जर का खाडाखोड करून आन्सर लिहिलं तर मार्क्स मिळणारच नाही तुमचे. मार्क 0 झाले त्या क्वेश्चनचे. गेट इट. ऑलवेज रिमेंबर. त्यामुळे प्लीज तुम्ही जागा सोडा. जर का येस यू आर कन्फर्म विथ द आन्सर देन तरच नोट करा, नाहीतर त्यासाठी जागा सोडा, किती जागा लागते तेवढी. आणि क्वेश्चन नंबर 1 आहे. क्वेश्चन नंबर 1 लिहिताना त्यासाठी स्पेस सोडून लिहा. गेट इट इवन. एमसीक्यूचा क्वेश्चन लिहायचा नाही, फक्त ऑप्शन लिहायचा आहे. ऑप्शन आणि ऑप्शनचा नंबर आणि पूर्ण ऑप्शन लिहायचा आहे. हो करेक्ट, बरोबर. आणि व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये पण लक्ष द्या, व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये पण तेच आहे. हार्डली तुमचा आन्सर एक वर्ड, एक नंबर किंवा हार्डली 1-2 लाईन असू शकेल, किंवा काहीतरी स्ट्रक्चर किंवा काहीतरी नेम असेल, तेवढंच नोट करायचंय. क्वेश्चन नंबर 1 मध्ये अजिबात मिस्टेक्स करायच्या नाहीत, खाडाखोड अजिबात करायची नाही. गेट इट. खाडाखोड करून जर का करेक्ट आन्सर लिहिला असेल तुम्ही, तो क्वेश्चन काउंट होणार नाही, 0 मार्क मिळतील तुम्हाला. देन ऑक्सिजन कॅनॉट एक्झिबिट हायर ऑक्सिडेशन स्टेट बिकॉज ऑफ द अब्सेन्स ऑफ वॅकंट डी ऑर्बिटल. ऑलवेज रिमेंबर. मॅग्नेटिक प्रॉपर्टी लक्षात ठेवा. ऑक्सिजन हा पॅरामॅग्नेटिक आहे. ऑक्सिजन हा पॅरामॅग्नेटिक आहे. दिस इज ओके, व्हेरी इम्पॉर्टंट. ऑक्सिजन हा पॅरामॅग्नेटिक आहे. आणि अजून एक सांगून ठेवतो, O3. ओझोन हा डायमॅग्नेटिक आहे. ओझोन हा डायमॅग्नेटिक आहे. इट इज डायमॅग्नेटिक. इथे नोट करून ठेवतोय पण आम्ही. दिस इज ऑक्सिजन इज पॅरामॅग्नेटिक,
आणि ओझोन आहे, ओझोन हा डायमॅग्नेटिक आहे. एनेमोलस बिहेवियर ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ द ऑक्सिजन हा एक व्हाय दे शोज द एनेमोलस बिहेवियर हा क्वेश्चन विचारतो. व्हाय द एनेमोलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन, दिस इज IMP क्वेश्चन ऑल्सो. क्वेश्चन विचारला गेलाय. आता असाच क्वेश्चन ऑक्सिजन बरोबर आहे आणि फ्लोरीन बरोबर पण आहे. सेम क्वेश्चन आहे जो ऑक्सिजन आणि फ्लोरीन. स्मॉल ॲटॉमिक साइज आहे, स्मॉल ॲटॉमिक साइज, हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, absence of inner d orbital, vacant d orbital. That's why oxygen shows the anomalous behavior. Why oxygen shows the anomalous behavior? This is the reason. Get it even? याच्यानंतर oxygen, why there is a large difference between the melting and boiling point of oxygen and sulfur? Why there is a large difference? Why there is a large difference between melting and boiling point of sulfur and oxygen? Why? Because of van der Waals forces. कारण ऑक्सिजन हा डायटोमिक आहे, whereas sulfur is a polyatomic, acet, and this is O2. So van der Waals force of attraction between O2 molecules are relatively weaker because of the smaller size. This is the reason actually, and this is the first. बस हे दोनच पॉइंट नोट करायचे. Large van der Waals forces say, that's why because the oxygen has the low melting point as compared to sulfur. This is very important question for 2 marks. हा 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. This is very important question for the 2 marks. Get it even? काय डाऊट या क्वेश्चन मध्ये? नो. नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑर्डर नोट करा. ही दिस इज द ऑर्डर ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलोनियम, पोलोनियम. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलोनियम, पोलोनियम. दिस इज द ऑर्डर ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. ही ऑर्डर आहे. डिक्रीजिंग ऑर्डर आहे, लक्षात घ्या. डिक्रीजिंग इन्क्रीजिंग ऑर्डर विचारतील तुम्हाला. डिक्रीजिंग अँड इन्क्रीजिंग ऑर्डर. गेट इट? Then next question, elements of the group 16 generally shows the lower value of first ionization enthalpy as compared to elements of the corresponding period of the group 15 element. Why? This is again the question for the 1 or the 2 marks question. This is the give reason. एक लक्षात घ्या, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स हे गिव्ह रिझन थ्रूच येतील. इनऑर्गॅनिकचे क्वेश्चन हे रिझन थ्रूच असणार आहे. एक रिझन किंवा स्ट्रक्चर किंवा युजेस, प्रॉपर्टीज, structure, habitation, bonding. Get it? Then most of question came from the as a give reasons. Why they shows that that's a higher that's ionization enthalpy because of the hub field. This is the NS2 NP3 electronic configuration. Hub field p orbital for group 15, and there is a NS2 NP4. This is partially filled for the group 16. बस एवढंच नोट करायचं. Get it even? Next, ionization enthalpy. What is the trend of ionization enthalpy? Ionization enthalpy ची ट्रेंड काय असेल? ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलोनियम, पोलोनियम. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलोनियम, पोलोनियम. This is the enthalpy. Ionization enthalpy decrease down the group due to increase in atomic size. And across the period, ionization enthalpy increases. Get it even? atomic and ionic radii. atomic properties of group 16 मध्ये हा क्वेश्चन विचारला गेला. लक्ष द्या, 16 ग्रुपचा हा क्वेश्चन मार्चचा क्वेश्चन आहे, मार्च 2022 चा, लास्ट इयर बोर्डचा क्वेश्चन. दिस इज क्वेश्चन फ्रॉम बोर्ड एग्जाम. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलोनियम. व्हॉट इज द रिझन? इंक्रीज इन नंबर ऑफ क्वांटम सेल. क्वांटम सेल इंक्रीज होतात, आणि ऍज द नंबर ऑफ क्वांटम सेल इंक्रीजेस, the atomic size goes on increases. This is the order. आता सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट ही असणार आहे इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण ही ट्रेंड ॲबनॉर्मल ट्रेंड आहे पहा थोडी. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट.
हो, स्टुडंट नोट काय करतात, एक तर इन्क्रीजिंग किंवा डिक्रीजिंग, पण त्यांना हे माहित नसेल की सल्फरची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ही ऑक्सिजन पेक्षा हायर आहे, ऑक्सिजन पेक्षा हायर आहे. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू सल्फरची हायेस्ट आहे. दिस इज सल्फर. आणि ही IMP लक्षात द्या, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण दिस इज एक लक्षात, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये एक्सेप्शन करायचे तुम्ही, एक्सेप्शन्स. इनऑर्गॅनिकचे क्वेश्चन्स हे रेग्युलर ट्रेंडवर विचारत नाहीत कधी, कारण रेग्युलर ट्रेंडचे आन्सर तुम्ही लिहिता टॉप टू बॉटम, लेफ्ट टू राईट, साईज इन्क्रीज डिक्रीजेस, हे तुम्ही 9-10 पासून करत आलेत, इव्हन ओके 11 मध्ये पण 12 मध्ये अपेक्षित काय तुम्हाला, तर 12 मध्ये दॅट्स इम्पॉर्टंट अँड द एक्सपेक्टेड थिंग इज दॅट द ॲबनॉर्मल ट्रेंड्स. सल्फरची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी व्हॅल्यू ग्रुप 16 मध्ये हायेस्ट आहे. व्हॉट इज द रिझन? बिकॉज ऑफ द ड्यू टू द स्मॉल atomic radius of oxygen than sulfur. Oxygen has a less negative electron gain enthalpy than sulfur. This is very important. Why? What is the reason? Get it even? So please high question करा आपण. This is very important question. Mostly question हे give reason चे question आहे. Okay, get it even? हा, त्याच्यानंतर पुढे तुम्हाला हा एक टेबल करायचा आहे. हा टेबल आहे. या टेबलमध्ये जिप्समचा फॉर्म्युला, इप्सम सॉल्टचा फॉर्म्युला, ब्राईटचा फॉर्म्युला, गॅलिनाचा विचारलाय, झिंक ब्लेंड आणि कॉपर पायराइट. हा कॉपर पायराइट आहे. याच्यावर क्वेश्चन विचारला गेला तर दिस इज IMP. तर हे तुम्हाला फॉर्म्युला विचारतील 1 मार्कला. 1 मार्कला तुम्हाला ओर्सचा फॉर्म्युला शुअर आहे. ओर्स और मिनरल्स. प्लीज हे फॉर्म्युला लक्षात ठेवा, ही नावं आणि ही फॉर्म्युलेशन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट इवन? आणि त्यानंतर दॅट्स अ पोलोनियम. पोलोनियम हा रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे. इट इज अ डिके प्रोडक्ट ऑफ थोरियम अँड युरेनियम. थोरियम आणि युरेनियमचा डिके प्रोडक्ट म्हणजे पोलोनियम आहे. आणि हा पोलोनियम आहे, हा रेडिएक्टिव्ह, इट इज अ रेडिएक्टिव्ह. हा झिंक ब्लेंड वर क्वेश्चन आहे, बरोबर. गेट इट? ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट ऑफ ऑल एलिमेंट्स ऑन अर्थ. ऑक्सिजन हा मोस्ट अबंडंट आहे. दिस इज मोस्ट अबंडंट. हे विचारतात तुम्हाला, विच इज द मोस्ट अबंडंट. ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट. गेट इट इवन? व्हॉट इज चाल्कोजन्स? चाल्कोजन्स म्हणजे कोण? व्हॉट इज चाल्कोजन्स? Group 16 elements oxygen family are also known as the chalcogens. These are the chalcogens because these are the large number of metal ores or oxides or sulfides. Because it is ore forming elements. हे ore forming elements आहे, त्यांना म्हणतात chalcogens. 1 मार्क साठी. Get it even? व्हॉट इज द पोझिशन ऑफ पी ब्लॉक एलिमेंट? हा क्वेश्चन नाही विचारणार तुम्हाला. हा, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. एक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तुम्हाला नोट करायचं आहे. एक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तुम्हाला विचारतात. आता हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे, प्लीज हे लक्षात ठेवा. ऑक्सिजन सल्फर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय? दॅट्स अ 2s2 2p4. हे विचारतात. दिस इज IMP. त्यामुळे प्लीज हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. 1s2 2s2 2p6 3s2 3p6 मध्ये ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम, पोलोनियम तुम्हाला विचारतील कोणते? तर तुम्हाला हे विचारतील सल्फर, सेलोनियम हे विचारतील. हा, दिस इज इम्पॉर्टंट. हे 2 तुम्हाला ऑक्सिजन विचारणार नाही. नो, ऑक्सिजन इझी ना, ते विचारणार नाही. नंतर टेलोरियमचं नाही विचारणार तुम्हाला, पण हे 2 विचारतील, सल्फर आणि सेलेनियमचं. तसेच फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन आहे तिथे पण. गेट इट? हा, याच्यात काय डाऊट ह्या चॅप्टर मध्ये? बस हा चॅप्टर एवढा आहे. म्हणजे याच्यामध्ये दॅट्स ग्रुप 16 मध्ये, पर्टिक्युलर ग्रुप 16 मध्ये.
देन त्याच्यानंतर आता तुम्ही हे पाहिलं ग्रुप 17 मध्ये, ग्रुप 17 व्हॉट इज हॅलोजन्स. हॅलोजन्स म्हणजे काय, व्हॉट इज हॅलोजन्स. हॅलोजन्स आर सॉल्ट प्रोड्युसिंग एलिमेंट. Why halogens are not found in free state? Because these are very reactive. Very reactive. एक मार्क्सचे क्वेश्चन आहे. आता पुढे तर हा एक फॉर्म्युला आहे पहा, फ्लोरोस्पार क्रायोलाइट फ्लोरायपेटाइड. हे फॉर्म्युले विचारते तुम्हाला, लक्ष द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे फॉर्म्युला आहे, फ्लोरोस्पार कॅल्शियम फ्लोराइड, क्रायोलाइट Na3LF6, फ्लोरोएपेटाइट, यांच्यापैकी एक फॉर्म्युला तर असणार आहे. गेट इट, शुअर आहे. हा कार्नलाइट, कार्नलाइटचा विचारलाय पहा. हा सप्टेंबर मध्ये पण विचारलाय, सप्टेंबर 2021. कार्नलाइटचा फॉर्म्युला, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ कार्नलाइट. आणि कार्नलाइट हा डबल सॉल्ट आहे. इट इज डबल सॉल्ट, माहिती ना, कोऑर्डिनेशन मध्ये पण पाहतो आपण. इट इज अ डबल सॉल्ट, डबल सॉल्ट. पोटॅशियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड आणि 6 हायड्रेट आहे. दिस इज नोन एज अ कार्नलाइट. Get it even? कार्नलाइट फॉर्म्युला. नेक्स्ट इज अ चिली सॉल्ट पेट्री. तर याच्यामध्ये आयोडीन असणार, मरीन लाईफ मध्ये आयोडीन, इट कंटेन आयोडीन, हे विचारतील तुम्हाला. ऍस्टॅटाइन हा रेडिएक्टिव्ह आहे. ऍस्टॅटाइन इज द लास्ट मेंबर रेडिएक्टिव्ह अँड इट इज अ हाफ लाईफ. त्याचा हाफ लाईफ पिरियड 8.1 आवर्स आहे. ते नाही विचारणार तुम्हाला, हे सीईटी ला विचारतात पर्टिक्युलर. गेट इट. हा त्याच्यानंतर नेक्स्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. मी सांगितलं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2s2, ओके, ns2np5, 1 इलेक्ट्रॉन लेस टू कम्प्लीट द ऑक्टेट. आता यांच्यामध्ये हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे. आता हे कोणते विचारतील पहा, क्लोरीन किंवा ब्रोमीन किंवा आयोडीन. हा हे 3 विचारतील तुम्हाला, हे तिघांपैकी. फ्लोरीन नाही विचारणार, ऍस्टॅटाइन नाही विचारणार. ओके, दिस इज अ सेकंड मेंबर क्लोरीन आणि थर्ड मेंबर ब्रोमीन. तेव्हा प्लीज आपण स्टडी करताना काय करा, क्लोरीन करा, ब्रोमीन करा किंवा आयोडीन करा. बस हे 3च विचारते. या 3 पैकीच एक विचारता येऊ शकेल. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. नंतर फिजिकल प्रॉपर्टीज. फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय, एमसीक्यूज मध्ये, फ्लोरीन इज अ येलो, क्लोरीन इज अ ग्रीनिश येलो अँड ब्रोमीन इज अ रेड अँड आयोडीन इज अ व्हायलेट कलर. नंतर फ्लोरीन अँड क्लोरीन रिॲक्ट विथ वॉटर. बस तेच रिॲक्ट होतात. ब्रोमीन हे लिक्विड आहे, ब्रोमीन इज लिक्विड. तुम्हाला विचारतील, ओके दॅट्स अ ब्रोमीन लिक्विड आहे का गॅसेस आहे, तर ब्रोमीन इज अ लिक्विड, आयोडीन इज अ सॉलिड. गेट इट इवन. ब्रोमीन अँड आयोडीन आर ओनली स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर. हा बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी. हा IMP क्वेश्चन, दिस इज IMP. बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी. पहा बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी मध्ये सर्वात जास्त कोणाची, क्लोरीनची, Cl2, Cl2 हायेस्ट. देन कोण आहे, Br2. नंतर कोण आहे, F2. आणि त्याच्यानंतर कोण असणार आहे, I2. तर दिस इज ऑर्डर. आता ही ऑर्डर का, बिकॉज ऑफ द आपण पाहणार आहे की त्या, ओके दॅट्स अ फ्लोरीन मध्ये इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन आहे. गेट इट वन. नेक्स्ट बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी. हा IMP क्वेश्चन, दिस इज IMP क्वेश्चन. Bond dissociation enthalpy of fluorine is 158.8 kilojoule per mole is lower than that of the chlorine, which is the 200, that's 42.6 kilojoule. Why? Because fluorine has a small atomic size than chlorine, number 1 point, and lone pairs on each fluorine atom in fluorine are so close together they has a strong repulsion. It's a lone pair repulsion. But this is IMP point. त्यामुळे जर का तुम्ही एवढं जरी नोट केलं तर येस विल गेट द आन्सर. गेट इट इवन. अँड देअरफॉर द बिकॉज ऑफ द इन द क्लोरीन लोन पेअर, ओके दॅट्स अ लार्जर डिस्टन्स आहे, सो इट इज दॅट्स अ रिपल्शन इज अ निग्लिजिबल. अँड देन ऑर्डर इज द Cl2, Br2, F2 अँड I2. बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी सर्वात जास्त कोण असेल, Cl2. नंतर कोण असेल, Br2. नंतर F2 आणि नंतर I2. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी.
लोन पेअर रिपल्शन. बस दिस इज अ रिझन. हे जर का रिझन आपण नोट केलं आणि स्ट्रक्चर ड्रॉ केलं, येस विल गेट द 1 मार्क. हा क्वेश्चन 2 मार्क साठी पण येऊ शकेल. लक्षात द्या, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. फ्लोरीन रिपल्शन, दॅट्स अ लोन पेअर रिपल्शन पर्टिक्युलरली, because the fluorine bond distance are so close. Get it? Is there any doubt? Okay, next point is the atomic properties. हा क्वेश्चन ओके मोस्ट एक्सपेक्टेड आहे, कारण 16 ग्रुप विचारलाय ना, त्यामुळे 17 ग्रुप बाकी आहे अजून. तेव्हा हा क्वेश्चन IMP करा आपण. दिस इज IMP. ऍक्च्युली हा क्वेश्चन विचारणार आहे ग्रुप 17 चा. ग्रुप 17 ऍटॉमिक अँड आयोनिक रेडिया. ऍटॉमिक आयोनिक रेडिया हा क्वेश्चन 4 मार्क साठी येतो. एक लक्ष द्या, ह्या चॅप्टरचा क्वेश्चन 4 मार्कला एक शुअर आहे. ऍटॉमिक अँड आयोनिक रेडिया, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टॅटाईन. टॉप टू बॉटम वाढत जाणार आहे का? बिकॉज ऑफ नंबर ऑफ क्वांटम सेल इन्क्रीजेस. सेलचा नंबर वाढतोय. गेट इट? पण ओके, ग्रुप 17 एलिमेंट्स हॅलोजन्स हॅव द स्मॉलर ॲटॉमिक साइज इन देअर रिस्पेक्टिव्ह पिरियड. लेफ्ट टू राईट जर का तुम्ही गेले तर ॲटॉमिक साइज करणार आहे, डिक्रीज होणार आहे, बिकॉज ऑफ द दॅट्स इंक्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इंक्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज across a period. Atomic and ionic radii decreases with increasing atomic number because of the effective nuclear charge increases. Ionization enthalpy. Ionization enthalpy फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टॅटाईन. सर्वात हायेस्ट कोणाची ionization enthalpy? फ्लोरीनची. व्हेरी स्मॉल साइज. Very small size because of the fluorine shows the highest ionization enthalpy. The ionization enthalpy decreases down the group due to increase in atomic size. Atomic size जर का वाढली तर यस ionization enthalpy व्हॅल्यू डिक्रीज होणार आहे. Across the period तुम्ही ऑब्झर्व केलं. Across the period ionization enthalpy increases with increase in atomic number because of the due to addition of electron in the same cell. Same cell मध्ये इलेक्ट्रॉन ऍड होणार आहे. This is the reason. Next is the value of the first ionization enthalpy of chlorine, sulfur and chlorine are around 1000 and 1000, that's 256 kilojoule per mole respectively. Why? Explain the observed trend. Then what is the reason? सल्फर आणि क्लोरीन असेल तर इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आहे तो वाढणार आहे. त्याच्यामुळे क्लोरीनची आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू ही सल्फर पेक्षा हायेस्ट असणार आहे. दिस इज अ नॉर्मल ट्रेंड. दिस इज नॉट अ ॲबनॉर्मल ट्रेंड. तर ही नॉर्मल ट्रेंड आहे, पण ऍक्च्युअली तुम्हाला माहित पाहिजे की सल्फर आणि क्लोरीन पैकी कोणाची आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू हायेस्ट आहे. क्लोरीन हॅज द हायेस्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. पण ही जी व्हॅल्यूज देतात नाही 1000, 1256 किलो जूल, गेट इट इव्हन. तेव्हा प्लीज हे लक्षात ठेवा आपण. नेक्स्ट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टॅटाईन. ओके, फ्लोरीन इज द हायेस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह. Fluorine is the most electronegative element in the periodic table because it has very smallest size. Halogens have very high electronegativity and electronegativity value decrease down the group. जर टॉप टू बॉटम तुम्ही ऑब्झर्व केलं तर इलेक्ट्रोनेगेटिव्ह व्हॅल्यू काय होणार आहे? कमी होणार आहे. इलेक्ट्रोनेगेटिव्ह व्हॅल्यू डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. नेक्स्ट आहे द इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज ॲबनॉर्मल ट्रेंड ऍक्च्युअली. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टॅटाईन. सर्वांना स्क्रीन विजिबल आहे का? एकदा स्क्रीन सांगा बरं, एकदा विजिबल आहे का? क्लिअर दिसतंय स्क्रीन? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. Which shows the highest electron gain enthalpy among the halogens? Chlorine. Yes, important question. Chlorine shows the highest electron gain enthalpy as compared to fluorine. पण electronegativity value fluorine ची जास्त आहे. What is the reason? Fluorine has a less negative electron gain enthalpy or electron affinity than the chlorine. Why? Because the strong interelectronic repulsion in the relatively small 2p orbital of fluorine. Get it? Therefore, the incoming electron does not experience the much attraction. They experience the repulsion. This is the reason actually. तर तुमचा आन्सर ह्याच फॉर्मॅट मध्ये पाहिजे, लक्ष द्या. दिस इज द स्टँडर्ड आन्सर.
हा क्वेश्चन आहे पहा, दिस इज अ IMP क्वेश्चन. त्यामुळे हा क्वेश्चन आपण करा आपल्या बोर्ड एक्झाम साठी. बोर्ड एक्झाम 2023. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. ग्रुप 17 साठी. बोर्ड एक्झाम 2023. आणि एक लक्षात द्या, ग्रुप 16 विचारला गेलाय. त्यामुळे ग्रुप ओके दॅट्स 17 इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ॲटॉमिक अँड फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये anomalous behavior of fluorine. Why the fluorine shows the anomalous behavior? This is IMP question for 2 marks. Group 17 मध्ये fluorine shows the anomalous behavior. Why? Number 1 reason, small atomic size, high electronegativity, absence of d orbital and low fluorine bond dissociation enthalpy. This is very important, 4 points. ऍक्च्युली हे 3 पॉइंट्स ऑक्सिजन साठी पण कॉमन आहे. फक्त एक ऍडिशनल पॉइंट लिहायचा फ्लोरीन साठी. फ्लोरीन बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी इज व्हेरी लो. लो फ्लोरीन बॉन्ड डिसोसिएशन एन्थॅल्पी. anomalous behavior, that's the properties of fluorine. Anomalous properties of fluorine. Fluorine shows the only one oxo acids. फ्लोरीनचं फक्त एकच ऑक्झो ऍसिड्स आहे, HOF. बाकीच्यांचे भरपूर आहे, दॅट्स दे इट फॉर्म द नंबर ऑफ ऑक्झो ऍसिड्स. ऑलवेज रिमेंबर, हा क्वेश्चन IMP करा. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हायड्रोजन फ्लोराइड इज लिक्विड. हायड्रोजन फ्लोराइड हा लिक्विड आहे का? बिकॉज ऑफ स्ट्रॉंग हायड्रोजन बॉन्डिंग. त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग आहे. आणि बाकीचे हलाइड्स आहे म्हणजे HCl, HBr, HI, गेट इट, हे सर्व गॅसेस आहे. आणि HF इज अ लिक्विड. HF हे लिक्विड आहे. HCl, HBr, HI हे गॅसेस आहे. दीज आर गॅसेस. गेट इट इवन. दिस इज द रिझन ऍक्च्युअली, बिकॉज ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. व्हेरी इम्पॉर्टंट. वॉटर साठी सेम रिझन आहे. फॉर वॉटर it has the same reason. Next is the oxidation state. All halogen exhibit -1 oxidation state. Why? Because electronic configuration NH2NP5. One more electron required. Fluorine exhibit mostly -1 oxidation state. Why? Why fluorine shows only -1 oxidation state? Because no d orbital in its valence shell. त्याच्या valence shell मध्ये d orbitals नाहीये. इट कॅनॉट एक्सपेंड इट्स ऑक्टेट. तो ऑक्टेट एक्सपांडच करू शकणार नाही. अब्सेन्स ऑफ डी ऑर्बिटल, नो डी ऑर्बिटल इन देअर व्हॅलन्स सेल. तुमचे आन्सर एक लक्ष द्या, हे जे आन्सर्स मी तुम्हाला शो करतोय दिस इज अ स्टँडर्ड आन्सर. तर प्लीज हेच आन्सर नोट करा ऍज इट इज. गेट इट इवन. तुम्ही तुमच्या मनाचे आन्सर जर का नोट केले तर त्याला मार्क्स मिळणार नाहीत, लक्ष द्या. हो, म्हणजे तुम्ही फ्लोरीन ऍटॉमिक साईज लहान आहे असं काहीतरी लिहिता, इलेक्ट्रॉनिटी हायेस्ट आहे, पण दिस इज नॉट अ प्रॉपर आन्सर. This is not that scientific reason. Scientific reason is that it do not have the d orbital. Fluorine is most electronegative. Yes, it is correct. Fluorine has a small size. Yes, it is correct. But it is not a scientific reason why fluorine shows the -1 oxidation state. Fluorine shows the -1 oxidation state only because it do not have the empty d orbital. This is a proper and scientific reason. So he cannot expand its octet. Get it even? त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा. जनरली ओके, ज्यावेळेस ऍज अ पेपर सेटर, ज्यावेळेस एखादा पेपर सेट करत असतं त्या पेपर सेटर मध्ये त्याच्याबरोबर त्याची अँसर सीट पण असते, मॉडेल अँसर सीट, ती द्यायला लागते, लक्ष द्या. आणि ते जे अँसर सीट असतात ते अकॉर्डिंग टू टेक्स्ट बुक असतात. त्यामुळे त्यांना सांगितलं जातं की पेपर बनवताना अकॉर्डिंग टू टेक्स्ट बुक बनवा, अकॉर्डिंग टू स्टँडर्ड पॅटर्न बनवा. की जे वेटेज आहे ते वेटेज अतिशय इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक चॅप्टरचं वेटेज, क्वेश्चन्स, रिॲक्शन्स, कोणत्या चॅप्टर मधून न्यूमेरिकल, कोणत्या चॅप्टरच्या रिॲक्शन,
कोणत्या चॅप्टर मधून रिझन्स असेल आणि त्याची एक मॉडेल आन्सर की, स्टँडर्ड आन्सर की त्यांना सबमिट करायला लागते अलॉंग विथ द पेपर. ऑलवेज रिमेंबर. आणि जर का त्या क्वेश्चनला चॅलेंज घेतलं गेलं समजा आन्सरला, तर त्याचे सर्वांना फुकट मार्क द्यायला लागतात. लक्ष द्या, असं नको व्हायला. त्यामुळे आपण हे जे मी आन्सर शो करतोय, प्लीज हेच आन्सर नोट करा. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. देन नेक्स्ट स्टेप, फ्लोरीन. फ्लोरीन shows only -1 oxidation state, but other halogens chlorine, bromine, iodine exhibit the +1, +3, +5, +7 oxidation state. Why? This is because they are the less. आणि एक लक्ष द्या, मोस्ट ऑफ टाइम काय होतं की स्टुडंट काय करतात की टार्गेट पब्लिकेशन असेल किंवा नवनीत पब्लिकेशन्स किंवा अदर पब्लिकेशन्स आहे ते रेफर करतात. एक लक्ष द्या, ऍक्च्युली पब्लिकेशन्स आहे ते ओल्ड, ओके, जे ओल्ड बुक असतात ते ओल्ड बुकचेच कॉपी पेस्ट करतात. ते जास्त मेहनत घेत नाहीत. इव्हन ते काय करतात की जे जुने बुक असतात त्या जुन्या बुकचा जो त्यांच्याकडे डेटा असतो तेच ते फॉरवर्ड करतात आन्सर. पण तेही लक्षात ठेवत नाही की त्यांच्यामधला कॉन्टॅक्ट, ओके, दॅट्स अ कॉन्टॅक्ट, आणि हा आता नवीन बुक मधला यांच्यामध्ये भरपूर डिफरन्स आहे. केमिस्ट्रीमध्ये तर भरपूर डिफरन्सेस आहे. त्यामुळे मोस्ट ऑफ टाइम काय होतं की स्टुडंट ते ओके ते ऍज अ पब्लिकेशनचे आन्सर रेफर करतात आणि मग ते रॉंग येतात. इव्हन डेफिनेशन असेल, डेफिनेशन पण रॉंग येतात. किती इव्हन सायंटिफिक रिझन्स आहे ते पण असतात. गेट इट इव्हन. त्यामुळे टेक्स्टबुक अतिशय इम्पॉर्टंट आहे. लक्षात द्या, तुमचं जे टेक्स्टबुक आहे टेक्स्टबुक अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे जे वेगवेगळे पब्लिकेशन्स आहे ते वापरू नका. पब्लिकेशन्स हे ओल्ड ओके दॅट्स अ नोटबुक आहे. तुमचं जे ओके दॅट्स अ टेक्स्टबुक आहे हे 2 वर्षापासूनच आहे. माहिती असेल तुम्हाला 2000 दॅट्स 21, 2022, 2023. आणि आतापर्यंत फक्त कम्प्लीट टेक्स्टबुक फक्त फर्स्ट टाइमची ओके तुमची एक्झाम होणार आहे, तर ही तुमच्यासाठी 100% सिलेबस कव्हरअप आहे. त्यामध्ये याच्या अगोदरच्या ज्या 2 एक्झामिनेशन झाल्यात बोर्डच्या त्यांच्यामध्ये 75% सिलेबस होता, त्यामध्ये 25% रिड्यूस सिलेबस होता. त्यामुळे सप्टेंबर 2021, मार्च 2022, जुलै 2022 ह्या 3 क्वेश्चन पेपर आहे त्यांच्यामध्ये 25% सिलेबस रिड्यूस आहे. त्याच्या अगोदरचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्यांच्यामध्ये ओल्ड सिलेबस आहे आणि त्या ओल्ड सिलेबसचे क्वेश्चन्स काही लोक तेच वापरतात. इव्हन ते तसे पण क्वेश्चन पेपर देतात. दिस इज रॉंग ऍक्च्युली, कारण तुम्हाला ते कळणारच नाही ना. इव्हन आन्सर्स पण त्यामध्ये. ओके, तर प्लीज नोट डाउन, दिस इज व्हेरी दॅट्स इम्पॉर्टंट क्वेश्चन. नेम द कंपाउंड विथ द हॅलोजन शोज द +4 and +6 ऑक्सिडेशन स्टेट. Name the compounds in which the halogen shows the +4, +6 oxidation state. So, that's oxidation state of the +4, +6 occur in oxides and oxoacids of chlorine and bromine. Oxides and oxoacids of chlorine. Always remember. Then that's a complete the following table. आता लक्षात द्या, याच्यामध्ये OF2 मध्ये ऑक्सिडेशन स्टेट विचारली फ्लोरीनची. तर फ्लोरीन हा हायेस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. सो यासाठी फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट किती असणार आहे? -1. फ्लोरीन शोज द ऑक्सिडेशन स्टेट -1. इथे ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट असणार आहे +2. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन +2. व्हाय? बिकॉज फ्लोरीन इज हायेस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह and oxygen is the less electronegative. That's why the oxygen shows the +2 and fluorine shows the each fluorine shows the -1. In HF मध्ये किती असेल? हायड्रोजन +1 and fluorine -1. So it is the hydrogen how much? +1. HOCl मध्ये that's a hydrogen is equal to +1, then oxygen and chlorine, so therefore the oxygen shows the -2. ऑक्सिजन शोज. आता इथे तुम्हाला कशाची विचारली? ओके, कम्प्लीट द ऑक्सिडेशन स्टेट मध्ये, बरोबर का? क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट विचारली. सो इट इज द ऑक्सिजन ॲज अ -2. ऑक्सिजन शोज द -2 आणि देन क्लोरीनची आपण नोट करू इथे. देन हाऊ मच? एक मिनिट. लक्ष द्या, इकडे हायड्रोजन +1 आहे आणि देन क्लोरीन -1 आहे, ऑक्सिजन 0 आहे. क्लोरीन -1 आहे, हायड्रोजन हाऊ मच? हायड्रोजन +1 आणि ऑक्सिजन इज इक्वल टू 0. HOCl मध्ये ऑक्सिजनची ऑक्सिजन स्टेट किती असणार आहे? 0 असणार आहे. गेट इट वन. ऑक्सिजन आणि क्लोरीन
एक मिनिट थांबा, एक मिनिट. Okay. Oxygen, chlorine. Oxygen is more electronegative as compared to the, okay, that's a chlorine. So oxygen shows the oxygen ची oxygen state किती असेल -2. Get it? मग हायड्रोजन, मग क्लोरीन ची किती असेल +1, क्लोरीन +1 आणि हायड्रोजन इज इक्वल टू +1. Yes, this is a -2 +1 +1, so it is equal to 0. हा बरोबर आहे. आता फ्लोरीन पाहिजे. That's the fluorine always shows the -1. So hydrogen +1, fluorine -1, oxygen 0. So here is a oxygen is equal to 0 and hydrogen is equal to +1. हाँ आता क्लियर आहे. आता चेक करा हे. येस, मी पुन्हा एकदा सांगतोय पहा, लक्ष द्या इथे. HOCl आहे. HOCl मध्ये ऑक्सिजन मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे ऍज कम्पेअर टू क्लोरीन. सो ऑक्सिजन टेकन ऍज अ -2 and chlorine taken as a +1, hydrogen +1, so it will become a 0. In HOF, okay, fluorine is more electronegative, so fluorine has a oxidation state -1. Get it? Hydrogen has a +1, so -1 +1, that is a 0. So oxygen shows the 0 oxidation state in HOF. HOF मध्ये oxygen ची oxidation state 0 आहे आणि fluorine ची oxidation state -1 आहे. पण HOCl मध्ये क्लोरीनची ऑक्सिजन स्टेट +1 आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे प्लीज हे जे दोन आहे, हे दोन तर आपण करा आणि हा एक नंबर 1, फर्स्ट, थर्ड आणि फोर्थ हेच विचारतील तुम्हाला MCQs मध्ये. गेट इट? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर ऑक्सिडेशन स्टेट मध्ये, ऑक्सिडेशन स्टेट सर्वात जास्त कोणाची? आयोडीनची सर्वात जास्त आहे. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. आयोडीन शोज द हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट. फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट फक्त -1 आहे. पण अपार्ट फ्रॉम -1 इट शोज द +1 +3 +5 +7 ऑक्सिडेशन स्टेट. देन हाऊ? तर याच्यामध्ये NH2NP5 मध्ये एक इलेक्ट्रॉन एक्साइटेशन झाला तर -1 किंवा +1 असेल. सेकंड एक्साइटेशन झालं, फर्स्ट एक्साइटेशन थ्रू हा जो इलेक्ट्रॉन आहे हा पुढच्या याच्या सेलमध्ये जर का जम्प झाला, विल गेट द 3 अनपेड इलेक्ट्रॉन्स, 1 अनपेड इलेक्ट्रॉन, सो इट इज अ +3. आणि दॅट्स अ सेकंड एक्साइटेशन मध्ये, सेकंड एक्साइटेशन मध्ये 5 अनपेड इलेक्ट्रॉन आहे, 5, सो इट इज अ +5. आणि थर्ड एक्साइटेशन स्टेट मध्ये इट हॅज अ टोटल 7 अनपेड इलेक्ट्रॉन, 7, सो हॅबिटेशन इज अ, दॅट्स ऑक्सिडेशन स्टेट इज अ +7. गेट इट इवन? आता हे टोटल किती? 7 आहे. मग आता 7 कसे पाहता? टोटल 7 असेल तर S इज इक्वल टू, P इज इक्वल टू आणि D इज इक्वल टू, टोटल किती पाहिजे? 7 पाहिजे. S चे जास्तीत जास्त आपण एक ऑर्बिटल घेऊ शकतो, P चे जास्तीत जास्त 3 घेऊ शकतो. मग राहतात किती आता D साठी? 1 + 3 4. गेट इट? मग D चे किती असणार आहे? 3. सो टाइप ऑफ हॅबिटेशन काय असेल +7 ऑक्सिडेशन स्टेटला? sp3d3, sp3d3. This is the type of habitation for +7 oxidation state. आता +5 बद्दल पहा. +5 पाहिजे ना आपल्याला, म्हणजे टोटल किती पाहिजे? 5. मग 5 S, P आणि D. याचे मॅक्झिमम 1 घेऊ शकतो आपण, P चे मॅक्झिमम 3, मग 1 + 3 4, मग 1 राहतो म्हणजे D1. मग टाइप ऑफ हॅबिटेशन काय असेल? sp3d, sp3d हॅबिटेशन फॉर +5 ऑक्सिडेशन स्टेट साठी. आणि इथे +3 साठी काय असेल? S इज इक्वल टू, P इज इक्वल टू, D इज इक्वल टू, टोटल किती पाहिजे? 3. सो दिस इज अ, दॅट्स 1, दिस इज अ हाऊ मच? 2. गेट इट इवन? आणि टोटल किती असणार यांच्यामध्ये? दॅट्स अ टोटल 5. आणि देन लोन पेअर एक इन्व्हॉल्व याच्यामध्ये. अंडरस्टूड? इट शोज दॅट्स अ VSEPR theory. According to VSEPR theory, he shows the different geometrical shape. ठीक है. नेक्स्ट क्वेश्चन. हाँ, रिएक्टिविटी एक विचारतात तुम्हाला, ऍसिडिक स्ट्रेंथ. हा एक क्वेश्चन IMP आहे. ऍसिडिक स्ट्रेंथ ऑफ द हॅलोजन ऍसिड्स. हॅलोजन ऍसिडची ऍसिडिक स्ट्रेंथ. दिस इज IMP क्वेश्चन. HF, HCl, HBr, HI हायड्रोआयडिक ऍसिड सर्वात हायेस्ट आहे.
हायड्रोडिक ऍसिड का? बिकॉज bond dissociation enthalpy. Due to the decrease in bond dissociation enthalpy, this is actually the order of the acidic character, acidic strength. HI is the strongest acid. This is the strongest acid because of bond dissociation enthalpy. Please answer लिहिताना असंच लिहायचं. हा क्वेश्चन 2 मार्क्स साठी. दिस इज द क्वेश्चन फॉर 2 मार्क्स. इनऑर्गॅनिकचे क्वेश्चन हे 2-2 मार्क्सचेच असेल. गिव्ह रिझन साठी 2 मार्क्स साठी पर्टिक्युलर. नंतर थर्मल स्टॅबिलिटी. या 2 पैकी एक क्वेश्चन तर शुअर आहे. थर्मल स्टॅबिलिटी ऑफ हायड्रोजन हायलाइड डिक्रीजेस इन द ऑर्डर. थर्मल स्टॅबिलिटी काय? तर थर्मल स्टॅबिलिटी काय? थर्मल स्टॅबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू बॉन्ड एन्थॅल्पी. थर्मल स्टॅबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू बॉन्ड एन्थॅल्पी. आणि हा ऍसिडिक स्ट्रेंथ inversely proportional to bond enthalpy. Acidic strength inversely proportional to bond enthalpy. मग सर्वात स्ट्रॉंगेस्ट ऍसिड HI आहे आणि सर्वात थर्मली स्टेबल ऍसिड HF आहे. HF हे ओके दॅट्स अ थर्मली स्टेबल आहे आणि इट कंटेन्स ऑल्सो हायड्रोजन बॉन्डिंग ना. गेट इट इवन. समजलं का? हा क्वेश्चन इझी क्वेश्चन आहे. This is easy question. Next आहे reactivity toward the oxygen. ऑक्सिजन चे तुम्हाला फ्लोराइड्स विचारतात पर्टिक्युलरली. These are the okay known as the oxides of fluorine. हा हे इम्पॉर्टंट आहे. Only OF2 is thermally stable. OF2 फक्त थर्मली स्टेबल आहे. आणि फ्लोरीनचे 2च ऑक्साइड आहे. एक OF2 आणि O2F2. हे एमसीक्यूज मध्ये विचारतील. एमसीक्यूज. आणि ते फ्लोरिनेटिंग एजंट आहे. नंतर क्लोरीनचे ऑक्साइड्स हे हायली रिएक्टिव्ह आहे आणि दॅट्स अ टेंड टू एक्सप्लोड. हे विचारतील तुम्हाला. विच ऑक्साइड्स आर हायली रिएक्टिव्ह अँड ऑक्सिडायझिंग अँड देअरफॉर टेंड टू एक्सप्लोड. क्लोरीनचे ऑक्साइड्स एमसीक्यूज मध्ये. लक्षात द्या एमसीक्यूज मध्ये क्वेश्चन येतील. नेक्स्ट आहे ब्रोमीनचे ऑक्साइड्स हे लिस्ट टेबल आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. लिस्ट टेबल ऑक्साइड कोणाचे? ब्रोमीनचे ऑक्साइड्स. ब्रोमीन ऑक्साइड्स आर लिस्ट टेबल अँड दे आर व्हेरी पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ब्रोमीनचे ऑक्साइड लिस्ट टेबल आहे. कोणाचे ऑक्साइड लिस्ट टेबल आहे? ब्रोमीनचे. आणि कोणाचे ऑक्साइड्स इनसोल्युबल सॉलिड आहे? आयोडीनचे ऑक्साइड्स इनसोल्युबल सॉलिड्स आहे. युजेस मध्ये हे जे 3 आहे. 3 पैकी इम्पॉर्टंट आहे ClO2. O2F2 स्ट्रॉंग फ्लोरिनेटिंग एजंट आहे. इट इज स्ट्रॉंग. एक यूज लिहायचं आहे तुम्हाला. इट इज यूज ॲज अ स्ट्रॉंग फ्लोरिनेटिंग एजंट. थर्मली अनस्टेबल O2F2 ऑक्सिडाइज प्लेटोनियम अँड रिएक्शन यूज फॉर रिमूव्हिंग प्लेटोनियम फ्रॉम द न्यूक्लियर स्पेंट फ्युएल. ClO2 हा IMP. दिस इज इम्पॉर्टंट. ClO2 यूज ॲज अ ब्लिचिंग एजंट फॉर पेपर पल्प अँड टेक्सटाईल. यूज इन वॉटर ट्रीटमेंट. वॉटर ट्रीटमेंट मध्ये वापरता याला ClO2 युजेस. ClO2 वॉटर ट्रीटमेंट. I2O5 यूज ॲज अ गुड ऑक्सिडायझिंग एजंट. यूज फॉर एस्टिमेशन ऑफ कार्बन मोनॉक्साइड. कार्बन मोनॉक्साइडचं एस्टिमेशन करायचं असेल तर I2O5 वापरतात. हे 1 मार्क साठी एमसीक्यूज मध्ये विचारलं जाते. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. कार्बन एस्टिमेशन ऑफ कार्बन मोनॉक्साइड I2O5 वापरतात. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. रिएक्टिव्हिटी टुवर्ड द मेटल्स. तर ह्या रिएक्शन एक विचारतात तुम्हाला. रिएक्शन ओके आयोनिक कॅरेक्टर. हा क्वेश्चन IMP. आयोनिक कॅरेक्टर. व्हॉट इज द ट्रेंड ऑफ आयोनिक कॅरेक्टर? 1 मार्कला. ओके मेटल हलाइड्सचे त्याचे आयोनिक ट्रेंड्स काय असेल? मेटल फ्लोराइड, मेटल क्लोराइड, मेटल ब्रोमाइड, मेटल आयोडाइड. तर प्लीज दिस इज नोट करा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज द ट्रेंड. आयोनिक कॅरेक्टरची ट्रेंड. आयोनिक कॅरेक्टर 1 मार्क साठी. रिएक्शन सोडियम प्लस क्लोरीन सोडियम क्लोराइड. रिएक्शन विचारतात. मॅग्नेशियम प्लस ब्रोमीन मॅग्नेशियम ब्रोमाइड. इनऑर्गॅनिकच्या रिएक्शन अतिशय सोपे असतात. हार्डली एक सिंगल ऍटमच्या रिएक्शन्स करायचे. ऍटम्स एलिमेंटच्या रिएक्शन्स करायचे. मॉलिक्युल्स ऍटम्स बरोबर. ऑर्गॅनिकच्या रिएक्शन मल्टिपल स्टेप्स असतात. इनऑर्गॅनिकच्या रिएक्शन सिंगल स्टेप्स मध्ये कम्प्लीट होतात. गेट इट.
पण इम्पॉर्टंट गोष्ट असेल त्यांचं कॉम्बिनेशन रेशो काय असणार आहे. नेक्स्ट, okay, SnCl4, that's a PbCl4, that's antimony, uranium are more covalent. हे सर्व more covalent आहे. SnCl2, PbCl2, antimony, why? What is the reason? Because higher oxidation state असेल more covalent असतात than in lower oxidation state. This is very important. एकदम basic question आहे पहा. This is a basic question. Because the metal halide having metal in their higher oxidation state are more covalent than the having the in a lower oxidation state. Antimony मध्ये किती सांगा +4. ह्या antimony मध्ये +2 आहे. ह्या lead मध्ये +4 आहे. ह्या lead मध्ये +2 आहे. इथे antimony +5 आहे. इथे antimony +3 आहे. इथे uranium how much? Uranium +6 आहे. Here uranium how much? +4 है. Get it even? So yes, this is the reason. Higher oxidation state असेल तर ते more covalent असतात. लक्ष द्या. Higher oxidation state म्हणजे पहा मी तुम्हाला एक क्वेश्चन देतो पहा. फॉर एक्झाम्पल माझ्याकडे समजा का ओके these are the beakers. हे beakers आहे. These are the 4 beakers. देन याच्यामध्ये मी ऍड केले वॉटर अँड दिस इज द ऑर्गॅनिक सॉल्वंट इथे पण ऑर्गॅनिक सॉल्वंट आहे. बेन्झीन, कार्बन टेट्राक्लोराइड, ओके दॅट्स कार्बन टेट्राक्लोराइड असेल, बेन्झीन, क्लोरोफॉर्म, ऍसिटोन, ऑर्गॅनिक सॉल्वंट आहे. ऑर्गॅनिक सॉल्वंट आणि यांच्यामध्ये मी ऍड करतोय दॅट्स एक ऍटम, वेगवेगळे साईजचे ऍटम ऍड करतोय. दिस आर द ऍटम्स. हा स्मॉल साईज ऍटम आहे, हा बिग साइज आइटम है. हा स्मॉल साइज आइटम है, हा बिग साइज आइटम है. लक्ष द्या. तर हा जो ए नंबर आहे यांच्यामध्ये हा सोल्युबल आहे. हा दॅट्स इनसोल्युबल आहे. दिस इज इनसोल्युबल. ही केस आहे याच्यात सोल्युबल आहे. ही जी केस आहे ऑर्गॅनिक सॉल्वंट आणि स्मॉल साइज, दिस इज सोल्युबल. आणि ऑर्गॅनिक सॉल्वंट बिग साइज हा इनसोल्युबल आहे. इनसोल्युबल आहे. ऑलवेज रिमेंबर. त्यामुळे जे स्मॉल साइज असतात, फॉर एक्झाम्पल दिस इज अ स्मॉल साइज, दिस इज अ बिग साइज. तर हा जो स्मॉल साइज आहे इट शोज अ बेसिक कॅरेक्टर. बेसिक कॅरेक्टर्स. आणि जे स्मॉल साइज आहे ते असतात ऍसिडिक कॅरेक्टर्स. म्हणजे याचा अर्थ हा होतो की जे बिग साइज आयटम असतात, बिग साइज आयटम ते मेटॅलिक दाखवतात. मेटॅलिक कॅरेक्टर्स. मेटॅलिक कॅरेक्टर डिरेक्टली प्रोपोर्शनल टू ॲटॉमिक साइज. ॲटॉमिक साइज. आणि जे ऍसिडिक कॅरेक्टर असतात, ऍसिडिक कॅरेक्टर ते नॉन मेटॅलिक कॅरेक्टर दाखवतात. नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स. आणि ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात ॲटॉमिक साइजला. ॲटॉमिक साइज. नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स आहे. ऑलवेज रिमेंबर, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू ॲटॉमिक साइज. जेवढी साइज लहान असेल इट शोज द नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. अँड इफ द ॲटॉमिक साइज इन्क्रीजेस then it shows a metallic character. So it shows a basic character. It shows the ionic character, particular ionic character. आणि ज्यांच्यामध्ये ऍसिडिक कॅरेक्टर आहे, ऍसिडिक म्हणजे कोणते, स्मॉल साइज आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. स्मॉल साइज आयटम आहे. स्मॉल साइज आयटम हा ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट मध्ये सोल्युबल आहे. पण जर का स्मॉल साइज आयटम तुम्ही वॉटर मध्ये ऍड करताय तर तो इनसोल्युबल आहे. बिग साइज आयटम आहे. बिग साइज आयटम्स. बिग साइज आयटम हे वॉटर मध्ये सोल्युबल आहे. पण बिग साइज आयटम हे ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट मध्ये इनसोल्युबल आहे. गेट इट वन. तर दिस इज द रिझन बिकॉज ऑफ द मेटॅलिक अँड द नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स. हायड्रेशन एन्थॅल्पी इज अनदर पॅरामीटर. हायड्रेशन एन्थॅल्पी एक पॅरामीटर आहे.
क्रिस्टल लॅटिस फील्ड माहिती ना, हायड्रेशन एन्थॅल्पी हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो सोल्युबिलिटीला. गेट इट वन, सोल्युबिलिटी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द हायड्रेशन एन्थॅल्पी. मग जी हायड्रेशन एन्थॅल्पी आहे वॉटरमध्ये जे बिग साईज आहे त्यांच्यासाठी कमी आहे आणि ऑर्गॅनिक सॉल्व्हेंटमध्ये जे स्मॉल साईज आहे त्यांच्यासाठी ती कमी असणार आहे. गेट इट, बिकॉज इट हॅज अ इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, तेव्हा प्लीज हे ओके आपण समजून घ्या. यासाठी क्वेश्चन तुम्हाला असतात ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स. तर याच्याबद्दल पण मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय की ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स काय. त्याच्यानंतर हाऊ मेनी अँड गिव्स द नेम. क्वेश्चन आहे पहा, हाऊ मेनी अँड गिव्स द नेम ऑफ ऑक्झो ऍसिड ऑफ हॅलोजन. तर हायपोफ्लोरस ऍसिड आहे, फ्लोरिनचं एकच आहे हायपोफ्लोरस, क्लोरीनचं पर क्लोरिक आहे आणि आयोडिकचं एक आहे HiO3 and this is the metaperiodic acid. In which state or form the oxoacids of halogens are stable? Oxoacids of halogen are stable only in aqueous solution. ते फक्त aqueous solution मध्ये stable आहे or in their salts, in their salts. ते salts मध्ये in the form of salts or in aqueous solution. Oxoacids of halogens. Acid strength है, acid strength increase from HClO weak acid as compared to the HClO4 very strong acid. K value किती greater than 1. Why? यासाठी K value 10⁻⁸ आहे. Because of the acid strength of the halogens, oxoacid increases with increase in their oxidation state. Oxidation state का वाढणार आहे. Get it? म्हणजे जर का HOCl जर का तुम्ही घेतला असेल HClO तर इथे क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट +1 आहे आणि HClO4 इथे क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट +7 आहे. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ क्लोरीन इज +7. सो द ऍसिड स्ट्रेंथ ऑफ द हॅलोजन ऍसिड increases with increase in the oxidation state. So HClO4 known as a perchloric acid is the strongest acid. Get it one? So this is the reason. Next is आता हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा आपण. दॅट्स अ हायपोहॅलस, हॅलस, हॅलिक आणि पर हॅलिक. हॅलिक इम्पॉर्टंट आहे. हॅलिक मध्ये ऑक्सिडेशन स्टेट +5 आहे. ऑक्सिडेशन स्टेट हॅलिक. हॅलस म्हणजे किती ऑक्सिडेशन स्टेट आहे +3 and this is a hypohallus oxidation state +1. This is a perhalic oxidation state +7. Get it? तर हे विचारतील तुम्हाला, हे नावं देतील ना. इम्पॉर्टंट काय, हॅलिक आणि हॅलस लक्षात ठेवा. हॅलिक अँड हॅलस, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि हे तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलंच आता. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन याच्यावर तो एक IMP क्वेश्चन आहे. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन आणि सल्फर HOCl, HClO2, HClO4. Get it? Next. याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. इंटरहॅलोजन कंपाऊंड्सचं क्वेश्चन आहे. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स म्हणजे काय, हॅलोजन्स दॅट्स अ ग्रुप 17 एलिमेंट कंबाइंड अमॉंग देमसेल्फ टू फॉर्म नंबर ऑफ कंपाऊंड्स नोन एज इंटरहॅलोजन कंपाऊंड and it has a general formula X(X'(N). मग हा X म्हणजे कोण, X is a halogen having larger size and more electropositive. X' is a halogen having smaller size and more electronegativity. आणि N चा नंबर आहे, हा जो N आहे, N is the number of 1357. N चा नंबर 1357 असेल. गेट इट? म्हणजे पहा, यस दिस इज अ टेबल, म्हणजे हा टेबल आहे. दिस इज अ X. मग हा जो N आहे, N किती असेल 1357. and these are the compounds. हे त्यांचे कंपाऊंड्स आहे. IF7 हा एकच एक्झाम्पल आहे XX-7 मध्ये. दिस इज सिंगल कंपाऊंड IF7, आयोडीन हेप्टाफ्लोराइड. गेट इट इवन? नेक्स्ट आहे तर इथे एक तुम्हाला क्वेश्चन विचारतील यांच्यामध्ये युजेस मध्ये व्हेरियस फॉर्म्स दॅट्स क्लोरीन ब्रोमीनचे विचारतील आणि युजेस ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड्स.
हा एक इम्पॉर्टंट पार्ट यामध्ये. युजेस ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड. ICL, आयोडीन मोनोक्लोराइड, हा IMP आहे. दिस इज इम्पॉर्टंट. Iodine monochloride in glacial acetic acid known as a Wiss solution. It is used in determination of iodine value of oil. Used as a catalyst for oxidation of arsenic +3. For preparation of polyhalides. Used as a non-aqueous solvent XX-3. Used in the fluorinating agent and for preparation of polyhalides. This is very important. Iodine monochloride. हे इम्पॉर्टंट आहे. जनरल कॅरेक्टरिस्टिक ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड. 2 मार्क्स साठी 2 मार्क्स. याच्यावर क्वेश्चन आहे, लक्षात आहे इंटरहॅलोजनचा. जनरल कॅरेक्टरिस्टिक्स 2 मार्क्स साठी 4 नोट करायचे. द कंपाऊंड्स इज कन्सिडर्ड ॲज अ हलाइड ऑफ हॅलोजन्स. हलाइड ऑफ X. First, interhalogen compounds have the even number of atoms 2, 4, 6, 8. मी जे लाईन अंडरलाईन करतोय त्याच नोट करायच्या फक्त. The properties of interhalogen compounds are generally intermediate between those of halogens and they are made. त्या 2 हॅलोजन पासून त्यांची इंटरमिडिएट प्रॉपर्टी, इंटरमिडिएट. The central halogen atom exhibit different oxidation state. And the number of the X atom in the compound is always odd. They are all diamagnetic. IMP हा point. Interhalogen compounds सर्व diamagnetic आहे. All are diamagnetic. They repel by magnet. X6 compounds are more reactive than X2 or X2 dash. Why? Because the bond energy is less bond energy. Interhalogen compound are easy to break as compared to X and X dash. Bond energy is less. This is very important. Bond energy is less, so it is more reactive. Interhalogen compound हे more reactive असतात का less reactive असतात? More reactive असतात. आता यांच्या स्टेट आहे, यांच्या स्टेट एक विचारतात तुम्हाला की कोण गॅसेस आहे, कोण येलो पावडर आहे, कोण ब्लॅक सॉलिड आहे. IBR हा ब्लॅक सॉलिड आहे. हे MCQs मध्ये क्वेश्चन येतील. MCQs. कलरलेस गॅस कोण आहे, कलरलेस लिक्विड, सॉलिड. गेट इट. हे CET ला एकदम फाईन क्वेश्चन येतात, लक्ष द्या. व्हेरी फाईन क्वेश्चन. रिएक्शन, थर्मोस्टॅबिलिटी. हा एक क्वेश्चन विचारला गेलाय. दिस इज IMP क्वेश्चन. ऑर्डर, ही ऑर्डर लक्षात ठेवा प्लीज. दिस इज द ऑर्डर. तुम्हाला MCQs मध्ये हा क्वेश्चन, MCQs ला CLF, ICL, IBR, BRCL, BRF. थर्मोस्टॅबिलिटीची ऑर्डर काय असेल. आता ह्या ज्या रिएक्शन्स आहे, ह्या रिएक्शन्स तुम्हाला नोट करता आल्या पाहिजे. हायड्रोलिसिस गिव्स ऑक्साइड्स. BRCL वॉटर, HOBr, ऑक्सिडेशन स्टेट +1 आहे BR ची. ICL प्लस वॉटर, HiO3, SCl, गेट इट. त्यानंतर डिस्प्रोपोर्शनेशन एक विचारतात तुम्हाला. डिस्प्रोपोर्शनेशन म्हणजे काय? हायर ऑक्सिडेशन स्टेट, लोअर ऑक्सिडेशन स्टेट. ॲटो आयोनायझेशन, ICL गिव्स I+, ICl2-. सॉल्वंट कटायन, सॉल्वंट अनायन. ॲटो आयोनायझेशन जस्ट लाईक वॉटर. आणि ClF3. रिएक्शन करायचं प्लीज. ह्या रिएक्शन विचारतात तुम्हाला. नंतर फ्लोरिनेशन, ही एक रिएक्शन IMP रिएक्शन. व्हॉट इज द रिएक्शन ऑफ ClF3 विथ युरेनियम हेक्साफ्लोराइड प्लस ClF. ClF म्हणजे कोण असणार आहे? क्लोरीन मोनोफ्लोराइड. Cl2, ही रिएक्शन विचारली गेली ICL ची. ही IMP रिएक्शन आहे. ICL, I+Cl-. या डबल बॉन्ड पैकी एका कार्बनला अटॅच करून टाका, हा इथे. आणि हा जो डबल बॉन्ड आहे हा इकडे जाईल आणि इकडून हा आयोडीन कडे. एक आयोडीन, एक क्लोरीन. सो सिंपल रिएक्शन, सोपी रिएक्शन आहे. जस्ट ऍडिशन रिएक्शन. गेट इट वन. दिस इज ऍडिशन रिएक्शन.
ऍडिशन अक्रॉस ऑलिफिन्स, इथिन आहे हा, दिस इज इथिन. आणि हा आयोडीन मोनोक्लोराइड आहे, आयोडीन मोनोक्लोराइड नाव देतात, लक्ष द्या, आयोडीन मोनोक्लोराइड. एक लक्ष द्या, दॅट्स मोस्टली इनऑर्गॅनिकच्या रिॲक्शन देताना दॅट्स नावं देतात, फॉर्म्युला देत नाहीत. कारण नावावरून तुम्हाला फॉर्म्युला लिहिता आला पाहिजे आणि नावावरून फॉर्म्युला आला तरच रिॲक्शन लिहिता येते, बरोबर. गेट इट इव्हन. त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा, इनऑर्गॅनिकच्या रिॲक्शन देताना ओके जास्तीत जास्त वेळा फॉर्म्युला देत नाही, नाव देतात. आयोडीन मोनोक्लोराइड विथ इथिन, व्हॉट इज द रिॲक्शन. तुम्हाला फॉर्म्युला देणार नाही, फॉर्म्युला दिला तर तुम्ही ऍडिशन करताय. हो, म्हणजे ज्यांनी कधी पण फक्त एकदा दोनदा रीड केलं किंवा कधी पण पाहिलं नाही ते पण रिॲक्शन लिहू शकतात. गेट इट इव्हन. पण जर का तुम्हाला नाव दिलं आयोडीन मोनोक्लोराइड प्लस इथिन, तर तुम्हाला स्टार्टिंगला आयोडीन मोनोक्लोराइडचा फॉर्म्युला नोट करायला लागेल. नेक्स्ट, मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड. आता इंटरहॅलोजन कंपाऊंडचं प्रिपरेशन काय पहा. 1:1 रेशो मध्ये जर काय घेतला, इफ यू टेक द 1:1 रेशो बोथ इन इक्वल व्हॉल्युम्स, Cl2 1 आणि फ्लोरीन 1, 1:1 रेशो घेतला तर टॉईस ClF. हे वर ऑक्सिडेशन स्टेट मी ज्या नोट केल्या तर दिस इज फॉर सीईटी एक्झाम. हे ऑक्सिडेशन स्टेट सीईटी साठी नोट करून ठेवलंय मी, तुम्हाला इकडे गरज नाही बोर्डला, पण ऍक्च्युअली हे लक्षात द्या, Cl2 प्लस F2 टॉईस ClF, बरोबर का. डायरेक्ट कॉम्बिनेशन आहे, इक्वल व्हॉल्यूम असेल तर काय तर करायचं, दॅट्स क्लोरीन मोनोक्लोराइड. I2 आणि Cl2 1:1 रेशो आहे, काय तर करायचं ICl, जस्ट बॅलन्स करायचं, दिस इज द टॉईस बॅलन्सिंग. नंतर Br2 आणि Cl2 1:1 रेशो आहे, तर BrCl जस्ट फॉर बॅलन्सिंग, दिस इज द टॉईस. आता का मी एक्सेस मध्ये घेतलं असेल, एक्सेस म्हणजे किती 1:3 रेशो, 1:3 रेशो कसा पहा 1:3, क्लोरीन 1 आणि फ्लोरीन 3 1:3 रेशो असेल तर क्लोरीन ट्रायफ्लोराइड तयार करायचा, क्लोरीन ट्रायफ्लोराइड म्हणजे X1-3 या फॉर्ममध्ये तयार करायचा. आणि जर का मी ओके इक्वल प्रोपोर्शन मध्ये रेशो घेतला असेल 1:1 रेशो, तर X असं तयार करायचं, X1-1 X1 गेट इट इव्हन या फॉर्म म्हणजे 1:1 रेशो मध्ये. आणि 1:3 रेशो असेल तर कोणता तयार करायचा, X1-3 तयार करायचा, ClF3. दिस इज दॅट्स ClF3. नंतर हा पण ब्रोमिन आहे पहा, ब्रोमिन आणि फ्लोरीन 1:3 रेशो आहे, BrF3 X1-3 च्या रेशो मध्ये. अगदी इट इज व्हेरी इझी, रिॲक्शन सोप्या आहे ह्या. आयोडीन 1:3 रेशो आहे, क्लोरीन 3 आहे पहा, दिस इज थाईस, ICl3 टॉईस, बॅलन्स करायचे, जस्ट बॅलन्सिंग इट. गेट इट. नेक्स्ट, त्याच्यानंतर आहे ह्या दोन रिॲक्शन IMP रिॲक्शन आहे, कारण इथे काय होतंय पहा, आता Br2 प्लस BrF3 BrF तयार होते. म्हणजे जर का मी X1-3 घेतला असेल, त्याची रिॲक्शन जर का मी हॅलोजन बरोबर करतोय, तर कंपाऊंड कोणता तयार करायचा, X1 तयार करायचा, X1-1 गेट इट, X1-1. आता माझ्याकडे असा कंपाऊंड आहे X1-3 आणि Br2, तर मग माझ्याकडे दोन चॉईस असेल. एक तर मी कंपाऊंड तयार करणार आहे BrF3 म्हणजे X1-3 हॅलोजन एक्सचेंज करायचं आहे. इथे क्लोरीन आहे, इथे ब्रोमिन आहे पहा, दिस इज क्लोरीन, दिस इज ब्रोमिन. आणि एक ब्रोमिन एक क्लोरीन म्हणजे X1-1 मध्ये तयार करायचं, दिस इज हॅलोजन एक्सचेंज. फक्त क्लोरीन ब्रोमिन सबस्टिट्यूट करायचा आणि त्यानंतर एक क्लोरीन, नंतर काय असणार आहे, ब्रोमिन एक ब्रोमिन राहील ना, मग एक ब्रोमिन आणि एक क्लोरीन म्हणजे BrCl. आणि ह्या केसमध्ये Br2 प्लस BrF3, आता दोन्ही ब्रोमिन सेम आहे, त्यामुळे काय असणार, थाईस BrF, दिस इज थाईस BrF. पण इथे ब्रोमिन आणि क्लोरीन आहे, इथे हॅलोजन एक्सचेंज करायचं आहे, विल गेट द टू इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. नंतर स्पेशल रिॲक्शन ऑफ ICl, and this is special reaction, also the special reaction for your board exam. So this is IMP reaction. So please ही IMP reaction solve करा आपण. I2 plus KClO3 to use the ICl plus KiO3. This is very important. Get it?
तर हे क्वेश्चन सॉल्व्ह करता आले पाहिजे तुम्हाला. ऍक्च्युअली रिएक्शन विचारतं ICl अँड द दॅट्स KiO3 पोटॅशियम नोन ॲज दॅट्स पोटॅशियम क्लोरेट. लक्षात ठेवा. नंबर ऑफ लोन पेअर अँड ऑक्सिडेशन स्टेट, तर हे एक तुम्हाला विचारतील. नंबर ऑफ ऑक्सिडेशन स्टेट आणि नंबर ऑफ लोन पेअर. हॅलोजन्स मध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती असतात 7. बॉन्डिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह झाले तर त्याचे इलेक्ट्रॉन पेअर कमी होणार आहे आणि लोन पेअर. आता हे काही स्ट्रक्चर सेप आहे, स्ट्रक्चर सेक विचारतात लक्ष द्या. त्याच्यामध्ये ICl चं बॉन्डिंग काय असेल, व्हॉट आर द स्ट्रक्चर ऑफ द दॅट्स ICl व्हॉट इज द स्ट्रक्चर अँड बॉन्डिंग. त्यांच्यामध्ये हायब्रिडायझेशन काय, त्यांचे जिओमेट्रिकल सेप आणि देन लिनियर VSEPR हे विचारतात तुम्हाला. त्याच्यानंतर ClF3, तर हा एक शेप माहित पाहिजे. दिस इज नोन ॲज द दॅट्स बेन टी शेप. बेन टी शेप आहे VSEPR दॅट्स अ ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. अँगल लक्षात ठेवा 89 चा अँगल आहे. हायब्रिडायझेशन sp3d. गेट इट. हा एक मॉलिक्यूल BrF3 डिस्टॉर्टेड ट्रायगोनल बाय पिरॅमिडल आहे, बेन टी शेप आहे. दिस इज बेन टी शेप. हे विचारतील तुम्हाला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, बेन टी शेप. त्याच्यानंतर नेक्स्ट मॉलिक्यूल ॲज अ BrF5 डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल आहे, स्क्वेअर पिरॅमिडल स्ट्रक्चर आहे. sp3d2 हायब्रिडायझेशन आहे. स्ट्रक्चर ड्रॉ करता आले पाहिजे. लक्ष द्या, स्ट्रक्चर व्हेरी इम्पॉर्टंट. ClF5 सेम डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल स्क्वेअर पिरॅमिडल. हा त्याच्यानंतर आता क्लोरीन आहे माहिती ना, क्लोरीनचे प्रिपरेशन युजेस हा सर्व पार्ट त्यामध्ये इन्क्लूड आहे. क्लोरीनचे प्रिपरेशन हे रिएक्शन्स आहे क्लोरीनच्या. गेट इट. दीज आर द रिएक्शन फॉर द क्लोरीन. याच्यात इम्पॉर्टंट ह्या रिएक्शन्स आहे. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ फॉलोइंग. त्याच्यावर क्वेश्चन विचारतात तुम्हाला. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ द फॉलोइंग ऑन क्लोरीन. क्लोरीनची फॉलोइंग ऍक्शन काय असेल. ॲल्युमिनियम प्लस क्लोरीन ॲल्युमिनियम क्लोराइड. सोडियम प्लस क्लोरीन सोडियम क्लोराइड. आयर्न प्लस क्लोरीन आयर्न क्लोराइड. बस रिएक्शन अशा नोट करायचे तुम्हाला. विल गेट द 1 मार्क. गेट इट इवन. रिएक्शन विथ नॉन मेटल IMP रिएक्शन. What is the action of following on chlorine? P4 acid reaction. P4 acid. आता इथे देताना फॉस्फरस आणि सल्फर देते ना, फॉस्फरस आणि सल्फर ही एक रिएक्शन. H2 प्लस Cl2 टॉइस HCl, H2 आणि Cl2 HCl प्लस सल्फर. हे रिएक्शन विचारतील तुम्हाला. लक्ष द्या. आता व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रिएक्शन. तर आता मी तुम्हाला इथे एक रिएक्शन देतो. ह्या पहा, ह्या आपण करा. यांच्यापैकी आता एक तर शुअर आहे. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ क्लोरीन विथ एक्सेस ऑफ अमोनिया. क्लोरीनची रिएक्शन एक्सेस ऑफ अमोनिया बरोबर काय. 1 मार्क 2 मार्क साठी. दिस इज फॉर 1 मार्क. आणि जर का त्यामध्ये एक्सेस क्लोरीन घेतलं असेल, इथे एक्सेस अमोनिया आहे, इथे एक्सेस क्लोरीन आहे, तर ही 1+1 2 मार्कची रिएक्शन होऊ शकेल. तर इथे जर का एक्सेस अमोनिया असेल तर अमोनियम क्लोराइड तयार करायचं. अमोनियम क्लोराइड ऑलवेज रिमेंबर. नायट्रोजन गॅस इव्हॉल्व करायचा. इफ यू टेक द एक्सेस अमोनिया देन टू फॉर्म अमोनियम क्लोराइड, नायट्रोजन गॅस इव्हॉल्व करा. आणि देन जर का तुमच्याकडे इफ यू हॅज द क्लोरीन एक्सेस, जर का क्लोरीन एक्सेस असेल, एक्सेस क्लोरीन, तर नायट्रोजन ट्रायक्लोराइड तयार करायचं आहे. एक्सप्लोजिव्ह आहे. दिस इज एक्सप्लोजिव्ह. ह्या 2 रिएक्शन IMP रिएक्शन आहेत. प्लीज नोट करून घ्या. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रिएक्शन्स. एक्सेस अमोनिया का एक्सेस क्लोरीन. एक्सेस अमोनिया और एक्सेस क्लोरीन. गेट इट. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. रिएक्शन विथ अल्कलीज. अल्कलीज बरोबर रिएक्शन काय असेल. व्हॉट आर द रिएक्शन विथ अल्कलीज. आता अल्कली मध्ये पण पुन्हा 2 प्रकार आहे. एक आहे डायल्यूट अँड द कोल्ड अल्कली, डायल्यूट अँड कोल्ड अल्कली, आणि दुसरा हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड अल्कली. डायल्यूट अल्कली असेल, कोल्ड अँड डायल्यूट,
NaCl NaOCl वॉटर तयार होणार आहे आणि क्लोरीन रिॲक्ट झाला हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड अल्कली बरोबर, तर हॉट कॉन्सन्ट्रेटेड बरोबर NaCl NaClO3 आणि NaOCl NaCl तयार करायचं आहे. गेट इट इवन? म्हणजे क्लोराईड आणि हायपोक्लोराईड तयार होतात, क्लोराईड आणि हायपोक्लोराईड, आणि याच्यामध्ये तयार होतात क्लोराईड अँड दॅट्स अ क्लोरेट. म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट किती इथे -1 आणि ते Cl किती +1. इथे Cl -1, इथे Cl किती असणार आहे +5. गेट इट इवन? काही डाऊट यामध्ये? देन रिएक्शन नोट करता येईल तुम्हाला, रिएक्शन इझी आहे त्या. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ क्लोरीन विथ द ड्रायस्लेकेड लाईम? ड्रायस्लेकेड लाईम बरोबर क्लोरीनची रिएक्शन काय असणार? व्हॉट इज द रिएक्शन? ड्रायस्लेकेड लाईम ब्लिचिंग पावडर आहे, ब्लिचिंग पावडर तयार होते, IMP रिएक्शन आहे, ब्लिचिंग पावडर. ड्रायस्लेकेड लाईम reaction with hydrocarbons. What is the action of the chlorine with the methane and that's the CH2Cl2? Methane plus that's the Cl2, methyl chloride, substitution reaction आहे, only substitution reaction. आणि इथिन प्लस क्लोरीन असेल, ऍडिशन रिएक्शन आहे, 1,2 डायक्लोरोइथेन. ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी एक विचारतात तुम्हाला, त्याची रिएक्शन तुम्ही ती एक नोट करू शकता. आपण ब्लिचिंग प्रॉपर्टी एक विचारता, आयोडीनची ही एक रिएक्शन आहे हा ऑक्सिडेशन मध्ये, SO2 प्लस H2 आणि Cl2 मॉइस्ट मध्ये, SO2 इन प्रेझेन्स ऑफ वॉटर आणि I2 इन प्रेझेन्स ऑफ वॉटर. ऍक्शन ऑफ क्लोरीन H2SO4 and hydrochloric acid. Bleaching property. Give the reason for bleaching action of chlorine. It is because of nascent oxygen. Nascent oxygen is responsible for the bleaching oxidizing property. Chlorine plus water HCl HOCl to form nascent oxygen, and this is responsible for bleaching property. And what is the action? He action कशी असणार? What is the action of the chlorine on vegetable matter, color matter? कलर ऑर्गॅनिक मॅटर आहे, कलरलेस ऑर्गॅनिक मॅटर तयार होणार आहे. क्लोरीन नॉट यूज टू ब्लीच द डेलिकेट मटेरियल सच ॲज द सिल्क वूल बट यूज टू ब्लीच द कॉटन फॅब्रिक वूड पल्प लिटमस. व्हाय? बिकॉज द क्लोरीन इज परमनंट, बिकॉज क्लोरीन इज स्ट्रॉंग ब्लिचिंग अँड ऑक्सिडायझिंग एजंट. क्लोरीन हा परमनंट आहे, परमनंट ब्लिचिंग आहे, क्लोरीनची ऍक्शन ही परमनंट आहे. गेट इट? नंतर क्लोरीनचे युजेस आहे. ओके, क्लोरीन इज यूज इन फॉर प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. विचारतील हा क्वेश्चन. ब्लिचिंग द वूड पल्प रिक्वायर्ड फॉर मॅन्युफॅक्चर ऑफ पेपर अँड रेयॉन, कॉटन फॅब्रिक टेक्सटाईल आहे. मेटल लाईक एक्सट्रॅक्शन ऑफ मेटल लाईक गोल्ड प्लॅटिनमला वापरतात. मॅन्युफॅक्चर ऑफ डाईज, क्लोरोफॉर्म, DDT रेफ्रिजरंट साठी पण वापरतात. इट इज यूज फॉर पॉइझनस गॅसेस. पॉइझनस गॅसेसची नावं लक्षात ठेवा आपण. मस्टर्ड गॅस, फॉर्म्युला लक्षात ठेवा त्याचा, Cl CH2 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 Cl. दिस इज फॉर्म्युला. आणि फॉस्जिन COCl2 CaCl2 फॉस्जिन आहे. टियर गॅस CCl2N2. हे विचारतील तुम्हाला MCQs मध्ये. MCQs यांचे फॉर्म्युले लक्षात ठेवा. मस्टर्ड गॅसचा फॉर्म्युला काही सांगा बरं मला. हाऊ मच? 1 2 3 4 C4. H हाऊ मच? 4 4 8 8. आणि Cl किती सांगा? SCl2. SCl2. एक सल्फर आहे, 2 क्लोरीन आहे. हे तुम्हाला MCQs मध्ये विचारतील ना, यांचे फॉर्म्युलेज विचारतील. गेट इट? नंतर हायड्रोजन क्लोराइड आहे. ठीक आहे. ओके, नाउ स्टार्ट द दॅट्स अ पेपर. तर मी तुम्हाला पेपर सॉल्व्ह करून देतोय. ठीक आहे. हां, चला पेपर घ्या. टाइम पण झाला ऍक्च्युली आता, पण ऑर्गॅनिक तुम्हाला एक देतो मी ऑर्गॅनिक मध्ये. ठीक आहे. नाउ स्टार्ट द पेपर. तर पेपर मध्ये
मोस्टली हां, तर हा एक आहे पहा, दिस आर द सेक्शन 1. सेक्शन 1 चा क्वेश्चन. सिलेक्ट अँड राईट द करेक्ट आन्सर फ्रॉम द फॉलोइंग. तुम्ही आन्सर द्या प्लीज. राईट ओके, सिलेक्ट अँड राईट द करेक्ट आन्सर फ्रॉम द फॉलोइंग क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग इज चाल्कोजेंट्स. सांगता येईल का यांच्यापैकी चाल्कोजेंट्स कोण आहे? आर्सेनिक. आर्सेनिक इज द चाल्कोजेंट्स. येस येस, आन्सर द्या प्लीज, आन्सर द्यायचा प्रयत्न करा. इफ एंथैल्पी ऑफ कंबशन कार्बन आहे, द हीट रिलीज इन द फॉर्मेशन ऑफ द CO2. एंथैल्पी ऑफ कंबशन ऑफ कार्बन आहे, कार्बन प्लस ओके, कार्बन प्लस काय असणार आहे O2, 2 गिव्स CO2. गेट इट. मग 1 मोल कार्बन म्हणजे 12 ग्रॅम ना, 1 मोल म्हणजे किती? 12 ग्रॅम झाले. आणि एक CO2 म्हणजे 44 ग्रॅम. मग 44 ग्रॅम असेल म्हणजे एंथैल्पी ऑफ कंबशन ऑफ कार्बन, कार्बनचे 12 ग्रॅम आहे आणि CO2 चे 44 ग्रॅम आहे. मग आता 1 मोल साठी एंथैल्पी ऑफ कंबशन 1 मोल साठी 393 आहे आणि दॅट्स अ 35. मग 35.2 ग्रॅम असेल तर कार्बन किती मोल असेल तो काउंट करा आणि अकॉर्डिंग टू त्याचा आन्सर लिहा. गेट इट इवन. त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा आपण आणि व्हॅल्यू प्लस येणार आहे, कारण कंबशन ऑलवेज व्हॅल्यू कशामध्ये असते? निगेटिव्ह मध्ये. फॉर्मेशन व्हॅल्यू प्लस मध्ये असेल. विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स इज नॉट करेक्ट अबाउट द ऍक्टिनाइड्स. ऍक्टिनाइडचं कोणतं स्टेटमेंट करेक्ट नसणार? दे आर द ऑल रेडिएक्टिव्ह. ऍक्टिनाइड सर्व रेडिएक्टिव्ह आहे, करेक्ट आहे. ऍक्टिनाइड्स आर द लेस रिएक्टिव्ह दॅन लॅन्थनाइड्स, हे पण बरोबर आहे. ऍक्टिनाइड आयन्स आर कलरलेस. फर्स्ट हाफ ऑफ ऍक्टिनाइड ऍक्च्युअली हायर ऑक्सिडेशन स्टेट. ऍक्टिनाइड आयन आर कलरलेस, हे कलरलेस नसतात, हे कलर असतात, बरोबर का? त्यांनी काय विचारलंय? तर दीज आर द नॉट करेक्ट. नॉट करेक्ट. व्हॉट विल बी द ऍक्टिव्हेशन एनर्जी? ऍक्टिव्हेशन एनर्जी विचार. व्हॉट विल बी द ऍक्टिव्हेशन एनर्जी इफ रेट कॉन्स्टंट डबल अँड टेम्परेचर इज रेज फ्रॉम 20 to 35 डिग्री सेंटीग्रेड. हा क्वेश्चन अरेनियस इक्वेशनचा आहे. दिस इज द क्वेश्चन बेस्ड ऑन अरेनियस इक्वेशन. अरेनियस इक्वेशन. तर जे अरेनियस इक्वेशन आहे, ऍक्टिव्हेशन एनर्जी विचारली इज इक्वल टू क्वेश्चन मार्क आणि त्यानंतर रेट कॉन्स्टंट डबल आहे म्हणजे K2 डिवायडेड बाय K1. हाऊ मच? 2. टेम्परेचर T1 गिवन आहे, दॅट्स 20. टेम्परेचर T2 गिवन आहे 35. व्हॅल्यू केल्विन मध्ये कन्वर्ट करा आणि देन फॉर्म्युला वापरा आपण. दॅट्स ओके, दॅट्स log to the base 10 of the K2 divided by K1 is equal to EA divided by RT value. Okay, that's R, particular R, EA divided by R and bracket मध्ये T2 minus T1 divided by T1 T2. We'll get the answer. Identify the Z in the following reaction. Identify the Z in following reaction. C2H5I अल्कोहोलिक केवळचे. अल्कोहोलिक असेल तर X कोण असेल? इलिमिनेशन रिएक्शन ना. दिस इज इलिमिनेशन रिएक्शन म्हणजे CH2 डबल बॉन्ड CH2 प्लस HBr, H प्लस Br मायनस. Y कोण असेल? दॅट्स CH3 CH2 Br. पोटॅशियम सायनाइड. दिस इज अ K प्लस अँड Br. रिमूव्ह होणारे Z कोण असेल? CH3 CH2 CN सायनाइड. CH3 CH2 सायनाइड. ऑप्शन नंबर 3 रिएक्शन आहे. अ गॅस इव्हॉल्व ड्युरिंग द रिएक्शन ऑफ टुलन्स रिएजंट. टुलन्स रिएजंट मध्ये कोणता गॅस इव्हॉल्व होतोय? टुलन्स रिएजंट मध्ये कोणता गॅस इव्हॉल्व होतोय? अ गॅस इव्हॉल्व ड्युरिंग द रिएक्शन ऑफ द टुलन्स रिएजंट. सिल्वर अमोनिया कॉम्प्लेक्स ना, AgNH3 कॉम्प्लेक्स. AgNH3 माहिती ना, दिस इज द प्लस अँड देन OH मायनस. तो कोणता गॅस बाहेर पडेल? अमोनिया. अमोनिया गॅस बाहेर पडतो. अमोनिया गॅस इज इव्हॉल्व टुलन्स रिजन. द करेक्ट ऑर्डर ऑफ बेसिसिटी ऑफ द फॉलोइंग अमाइन्स. ऍक्वेस मीडियम मध्ये, ऍक्वेस मीडियम मध्ये काय असणार आहे? सेकंडरी मोर बेसिक दॅन प्रायमरी दॅन टर्शरी. दिस इज द ऑर्डर. सेकंडरी प्रायमरी. आता हा कोणी सांगा मला? N इथिल इथेनामाइन. N इथिल इथेनामाइन हा सेकंडरी आहे. दिस इज टर्शरी. दिस इज इथेनामाइन प्रायमरी. अमोनिया, अमोनिया तर सर्व जास्त नसणार, हे तर रॉंग आहे. आता कोण आहे? N, पण हा तर कोण आहे? दॅट्स अ टर्शरी आहे. अमोनिया. गेट इट. हा सेकंडरी टर्शरी. यस, दिस इज द आन्सर. बरोबर आहे.
सर्वात जास्त कोण पाहिजे, सेकंडरी पाहिजे. हे अमोनिया रॉंग आहे, अमोनिया हायेस्ट नाहीये, सेकंडरी सर्वात हायेस्ट आहे. कोण आहे, सेकंडरी हायेस्ट आहे. देन प्रायमरी, दॅट्स अ टर्शरी प्रायमरी, असं प्रायमरी टर्शरी सेकंडरी, गेट इट इवन. पण सर्वात हायेस्ट सेकंडरी आहे, लक्ष द्या, सेकंडरी हायेस्ट आहे, हायेस्ट बेसिसिटी सेकंडरी अमाइन आहे. गॅलेक्टोज इज नॉट अ कॉन्स्टिट्युएंट ऑफ, गॅलेक्टोज हा कोणामध्ये कॉन्स्टिट्युएंट नाही, गॅलेक्टोज इज नॉट अ कॉन्स्टिट्युएंट ऑफ रॅफिनोज, लॅक्टोज, माल्टोज, स्टॅच्योज. कोण सांगेल मला आन्सर काय, गॅलेक्टोज. माल्टोज मध्ये काय सांगा मला, माल्टोज मध्ये ग्लुकोज आणि ग्लुकोज आहे. माल्टोज ओनली कंटेन द ग्लुकोज अँड ग्लुकोज, दिस इज युअर आन्सर. लॅक्टोज मध्ये एक ग्लुकोज आणि एक गॅलेक्टोज आहे. रॅफिनो स्टार्चोज मध्ये एक आहे, एक ग्लुकोज एक गॅलेक्टोज फ्रुक्टोज आहे. तर माल्टोज इज द आन्सर. माल्टोज मध्ये फक्त ग्लुकोज आहे. अ नॅनो पार्टिकल हॅव्हिंग ऑल 3 डायमेन्शन्स इन नॅनो स्केल इज कॉल्ड, 3 डायमेन्शन्स इन नॅनो स्केल आहे. 3 डायमेन्शन असेल तर काय असेल, 0 डायमेन्शनल, 3 डायमेन्शनल और द 0 डायमेन्शनल. 3 डायमेन्शनल्स असेल तर 0 डायमेन्शनल आहे, दॅट्स 1 डायमेन्शनल, सॉरी 1 डायमेन्शनल, 1 डायमेन्शनल. नेक्स्ट इज अ मॅच द फॉलोइंग. कॉपर सल्फेट आहे, कॉपर सल्फेट ऍसिडिक आहे, कॉपर सल्फेट ऍसिडिक आहे. त्यानंतर अजून काय याच्यामध्ये, सोडियम ऍसिटेट, देन सोडियम ऍसिटेट. आता याच्यामध्ये एक न्यूट्रल पण आहे, पोटॅशियम नायट्रेट पण दिलंय त्यांनी. पोटॅशियम नायट्रेट म्हणजे KNO3, मग पोटॅशियम नायट्रेट न्यूट्रल आहे, बरोबर. आणि अमोनियम फ्लोराइड डिपेंड्स ऑन द KB च्या व्हॅल्यूज. आणि सोडियम ऍसिटेट CH3COONA हा बेसिक आहे, दिस इज बेसिक, गेट इट. म्हणजे एकचं काय, एकचं P, एकचं काय दिलंय त्यांनी, एकचं Q, म्हणजे एक नंबर Q कुठे आहे, एक नंबर Q. बस एवढं जरी समजलं तरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ झिनॉन टेट्राफ्लोराइड HCF4, याचं स्ट्रक्चर विचारलंय. ड्रॉ द स्ट्रक्चर. राइट द IUPAC नेम ऑफ कंपाउंड फॉर्म व्हेन इथेनॉल हीटेड विथ द कॉन्सन्ट्रेटेड एस्टर्स ऑफ 413 केल्विन. 413 केल्विन इथेनॉल आहे, इथर्स बनवायचे. कोण, इथर्स, गेट इट. दिस इज द फॉर्मेशन ऑफ इथर्स, इथर्स बनवायचे, लक्ष द्यायचे. देयर इज द फॉर्मेशन ऑफ इथर्स. विल्यमसनची रिएक्शन आहे, कोणती रिएक्शन आहे, विल्यमसन इथर सिंथेसिस. Write the formula for relation between Van 't Hoff factor and degree of dissociation. Alpha is equal to I-1 N-1. Formula है, हाँ, this is the formula for Van 't Hoff factor and degree of dissociation. How many sp2 hybridized carbon atom present in compound which is used in thermocol? Thermocol मध्ये sp2 hybridized किती आहे? Thermocol मध्ये फॉर्म्युला जो वापरतात तो स्टायरीन आहे. This is the styrene. CH डबल बॉन्ड CH2. तर sp2 हायब्रिडाइज किती, 1 2 आणि 6, किती आहे टोटल, 6 आणि 2 8 आहे, 8. दिस इज द 8 आन्सर आहे. हे 6 आणि हे 2 स्टायरीन, दिस इज द स्टायरीन वापरतात. थर्मोकॉल तयार करायला काय वापरतात, स्टायरीन. गिव्ह द IUPAC नेम. राइट IUPAC नेम ऑफ द फॉलोइंग कंपाउंड. तो खालीपैकी IUPAC नेम नोट करायचा. IUPAC नेम ऑफ फॉलोइंग कॉम्प्लेक्स. एक लक्षात, तुमच्या टेक्स्टबुक मध्ये जे आहे टेक्स्टबुक, तर टेक्स्टबुक मधलेच IUPAC नेम आहे. हो, कोऑर्डिनेशनला टेक्स्टबुकचेच IUPAC नेम आहेत. तेव्हा प्लीज टेक्स्टबुकचा जो टेबल आहे ना, तो टेबल चेक करा, तुम्हाला तिथेच सापडतील. टेक्स्टबुकचा टेबल व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. Write balanced chemical equation for preparation of acetaldehyde by Rosenmund reduction. Rosenmund reduction है, Rosenmund reduction chemical equation for preparation of acetaldehyde. Rosenmund reduction लिहायचं आहे तुम्हाला, लिहू शकता तुम्ही ना. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट नेम रिएक्शन्स. Rosenmund reduction.
देन सांगा बरं रोझेनमन रिडक्शन मध्ये काय लोट करायचं तुम्हाला. रोझेनमन रिडक्शन acetaldehyde ना, फॉर द प्रिपरेशन ऑफ acetaldehyde CH3 C डबल बॉन्ड OH, यासाठी तुम्हाला घ्यायचंय CH3 C डबल बॉन्ड O Cl आणि देन रिएक्शन कशावर करायची तुम्हाला, हायड्रोजन प्लस दॅट्स बेरियम सल्फेट. ओके, पॅलेडियम इन बेरियम सल्फेट घेऊ शकता. रोझेनमन रिडक्शन विल गेट द acetaldehyde. एक हायड्रोजन एक Cl रिमूव्ह करा, ऍसिटिल क्लोराइड घ्या, ऍसिटिल क्लोराइड. Which defect can be regarded as the combination of vacancy defect and interstitial defect? Combination. Vacancy defect and interstitial defect चं combination कोणता defect आहे? Which defect can be regarded as the combination of vacancy defect and interstitial defect? Get it? Which defect can be regarded as the combination of vacancy defect and the interstitial defect? कोण सांगेन या क्वेश्चनचा आन्सर काय. नंबर 7 क्वेश्चनचा आन्सर काय. विच डिफेक्ट कॅन बी रिगार्डेड ॲज अ कॉम्बिनेशन ऑफ व्हॅकन्सी डिफेक्ट अँड इंटरस्टेशियल डिफेक्ट. व्हॅकन्सी पाहिजे, इंटरस्टेशियल पण पाहिजे. व्हॉट इज द मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ सिल्वर आयोडाइड ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन. इफ मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ सोडियम आयोडाइड सिल्वर नायट्रेट सोडियम नायट्रेट ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन. हा टेक्स्टबुकचा प्रॉब्लेम आहे. टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्ड आहे. टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्ड आहे. हा टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्ड. सेक्शन बी. द फॉलोइंग रेडॉक्स रिएक्शन ऑक्युर इन द गॅल्व्हॅनिक सेल. गॅल्व्हॅनिक सेल गिव्हन आहे तुम्हाला. रिप्रेझेंट द सेल रिप्रेझेंट करायचे. राईट द इलेक्ट्रोड रिएक्शन. इलेक्ट्रोड रिएक्शन एक लिहायचे तुम्हाला. इलेक्ट्रोड रिएक्शन आणि देन सेल रिप्रेझेंट करायचे. सांगा बरं कसे रिप्रेझेंट करणार तुम्ही सेल रिप्रेझेंट. ॲल्युमिनियम गिव्ज ॲल्युमिनियम म्हणजे इथे ॲल्युमिनियम 3+. हाऊ मच 1 मोलर. इथे सॉलिड. डबल व्हर्टिकल लाईन. इथे काय लिहायचं आयर्न सॉलिड. सिंगल व्हर्टिकल लाईन कोण असेल Fe 2+. हाऊ मच 1 मोलर. बस एवढंच लिहायचं आहे. आणि इकडे निगेटिव्ह चार्ज, इकडे पॉझिटिव्ह चार्ज. इकडे हा काय असणार आहे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनचा फ्लो आहे. आणि हा काय असेल फ्लो ऑफ करंट. दिस इज अ करंटचा फ्लो आहे. हा एनोड आहे. दिस इज एनोड. दिस इज कॅथोड. बस हे असं नोट करायचंय. रिप्रेझेंट द सेल. राईट द इलेक्ट्रोड रिएक्शन. इलेक्ट्रोड रिएक्शन लिहायचं. Al गिव्ज Al3+ 3 इलेक्ट्रॉन आणि Fe2+ 2 इलेक्ट्रॉन 2 गिव्ज द Fe. आता बॅलन्स करायला लागेल तुम्हाला. दिस इज अ बॅलन्सिंग ऑल्सो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट इवन. Al गिव्ज Al3+ आणि Fe2+ गिव्ह टू द Fe. बॅलन्स करायला लागेल. लक्ष द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. राईट द स्ट्रक्चर ऑफ फॉलोइंग कंपाऊंड. स्ट्रक्चर नोट करायचे. फॉलोइंग कंपाऊंडचं स्ट्रक्चर. अलिल ब्रोमाइड. अलिल ब्रोमाइड म्हणजे कसं असेल कोण सांगेल मला. अलिलिक ब्रोमाइड CH2 डबल बॉन्ड CH देन CH2 आणि Br. दिस इज अलिल ब्रोमाइड. CH2 CH CH2 Br अलिल ब्रोमाइड. DDTचं स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे तुम्हाला. दिस इज CH, दिस इज Cl. इथे अशी बेन्झीन ड्रॉ करायची. त्याच्या पॅरा पोझिशनला Cl. इथे बेन्झीन ड्रॉ करायचं आणि त्याच्या पॅरा पोझिशनला Cl. DDT. गेट इट. काही डाऊट यामध्ये. DDT ड्रॉ करताना असं करायचंय पहा. दिस इज CH Cl. इथे ड्रॉ करायचं एक बेन्झीन रिंग. त्याच्या पॅरा पोझिशनला Cl. इथे ड्रॉ करायचं बेन्झीन रिंग आणि त्याच्या पॅरा पोझिशनला Cl. हे झालं DDTचं स्ट्रक्चर.
त्याच्यानंतर काय विचारलंय तुम्हाला, अलिल ब्रोमाइड. अलिल ब्रोमाइड, अलिल ब्रोमाइड CH2 CH CH2Br, हे अलिल ब्रोमाइड आहे. ओके, फॉर द रिएक्शन नेक्स्ट इज अ कॅल्क्युलेट द, तुम्हाला केपी व्हॅल्यू गिवन आहे, कॅल्क्युलेट द डेल्टा जी नॉट व्हॅल्यू फॉर द रिएक्शन. 25 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर आहे, दिस इज टेम्परेचर 25 डिग्री सेंटीग्रेड. डेल्टा जी व्हॅल्यू विचारली आणि केपी व्हॅल्यू गिवन आहे, केपी 3.356 इंटू 10⁻17 आहे. केपी व्हॅल्यू इज गिवन. हाऊ टू कॅल्क्युलेट द डेल्टा जी नॉट, डेल्टा जी नॉट कॅल्क्युलेट करायचं तुम्हाला, आणि दॅट्स आर व्हॅल्यू ऑल्सो गिवन. राइट द कंडेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द क्रिप्टॉन. क्रिप्टॉनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं आहे. 1s2 2s2 2p6 3s2 3p6. ओके, ह्या पॅटर्न मध्ये क्रिप्टॉन. कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ऑफ आयर्न. ओके, आयर्न नोट करायचे K3FeCN6 मध्ये, K3FeCN6 मध्ये, म्हणजे काय असेल, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर इज इक्वल टू Z - X + Y. Fe चा Z नोट करा 26. ऑक्सिडेशन स्टेट घ्या +3 आणि प्लस टोटल 6 आहे, 6 म्हणजे किती असेल 12. सो हाऊ मच व्हॅल्यू बिकम, दॅट्स 26 23 + 12 20, दॅट्स 35. 35 इज द आन्सर. राइट बॅलन्स केमिकल इक्वेशन फॉर कन्व्हर्जन ऑफ फिनॉल. कन्व्हर्जन ऑफ फिनॉल बेन्झिन, तर याच्यावर दॅट्स फिनॉल पासून बेन्झिन, झिंकची रिएक्शन करायची, झिंक डस्ट रिड्युसिंग एजंट आहे बेन्झिन मिळेल. आणि सायक्लोहेक्झॅनॉल साठी काय करायचं, निकेल घ्यायचं, निकेल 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 प्लस हायड्रोजन. रिएक्शन कोणती करायची, निकेल रेडी. ओके, रेनी निकेल प्लस हायड्रोजन गॅस, स्ट्रॉंग रिडक्शन करा, सायक्लोहेक्झेन तयार होईल. विल गेट द सायक्लोहेक्झेन. Get it? Write a note on the cross Cannizzaro reaction. Cross Cannizzaro reaction आहे, याची शॉर्ट नोट आहे. दिस इज अ शॉर्ट नोट. नेक्स्ट क्वेश्चन, an element with molar mass 27 ग्रॅम पर मोल, क्यूबिक युनिट सेल आहे, मोलर मास गिवन आहे, m = 27 ग्रॅम आहे. विथ द एज लेंथ गिवन आहे, एज इक्वल टू गिवन आहे, डेन्सिटी इज गिवन आहे 2.7. व्हॉट इज द नेचर ऑफ क्यूबिक युनिट सेल, म्हणजे n फाइंड आउट करायचं, n. आणि जर का इफ n = 1 आलं तर सिंपल क्यूबिक आहे, n = 2 आलं इफ बॉडी सेंटर आहे, आणि n = 4 आलं तर FCC आहे, फेस सेंटर आहे. गेट इट? राइट अ बॅलन्स इक्वेशन फॉर द फॉलोइंग. बॅलन्स इक्वेशन नोट करायचे. सिलिनियम ट्रायऑक्साइड रिएक्ट विथ वॉटर, सिलिनियम ट्रायऑक्साइड आहे, वॉटर बरोबर रिएक्शन काय असेल, आता सॉल्व्ह करून दिली पहा आम्ही. ॲल्युमिनियम रिएक्ट विथ ऑक्सिजन, Al प्लस ऑक्सिजन, Al2O3, Al2O3. हाऊ टू बॅलन्स द रिएक्शन, दिस इज द टॉईस. देन इथे किती असेल, इथे थाईस, मग इथे काय करायला लागेल, टॉईस. मग ॲल्युमिनियम किती घ्यायला लागतील, 4 ॲल्युमिनियम प्लस थाईस O2 टू गिव्ह Al2O3. आणि ही तर आताच सॉल्व्ह करून दिले मी. राइट द क्लासिफिकेशन. राइट, एक्सप्लेन द क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर ऑन द बेसिस ऑफ द डिफरंट मोनोमर्स विथ सुटेबल एक्झाम्पल. डिफरंट मोनोमर्स पाहिजे, डिफरंट मोनोमर्स, सुटेबल एक्झाम्पल. मोनोमर्स वेगवेगळे, होमो पॉलिमर, को पॉलिमर, आठवते का, हे लिहायचंय. Give reason, melting point of the para-dichlorobenzene is higher than ortho-dichlorobenzene. Para-dichlorobenzene is higher than ortho-dichlorobenzene. What is the reason? Because this is symmetrical structure ना. Para-dichlorobenzene कसं आहे, para-dichlorobenzene म्हणजे असं आहे ना, this is chlorine, symmetrical आहे. ओके, that's a perfect packing आहे. Ortho-dichloro, ortho म्हणजे कसं असेल, this is the ortho. This is not a symmetrical, that's a perfect packing. Get it even? This is known as the highest packing efficiency. Boiling point of tertiary butyl bromide lower than butyl bromide, N-butyl bromide.
का? बिकॉज ऑफ द सरफेस एरिया. सरफेस एरिया म्हणजे टर्शरी ब्युटील काय? ब्रँचिंग आहे. इट हॅज अ ब्रँच. एन ब्युटील आहे का? नो, इट हॅज अ स्ट्रेट ब्रँचिंग. बिकॉज ऑफ सरफेस एरिया. सरफेस एरिया डिक्रीजेस, बॉइलिंग पॉइंट डिक्रीजेस. नंतर कम्पेअर द लॅन्थनाइट्स विथ ट्रान्झिशन मेटल्स विथ रिस्पेक्ट टू द फॉलोइंग पॉइंट्स. लॅन्थनाइट्स आहे आणि ट्रान्झिशन मेटल्स आहे. लॅन्थनाइट्स विथ ट्रान्झिशन मेटल्स विथ रिस्पेक्ट टू फॉलोइंग पॉइंट्स. ऑक्सिडेशन स्टेट. लॅन्थनाइटची ऑक्सिडेशन स्टेट ही हायर असते ऍज कम्पेअर टू ट्रान्झिशन मेटल पेक्षा. लिगॅन्ड फील्ड इफेक्ट मध्ये लॅन्थनाइट लिगॅन्ड फील्ड शोज दाखवतात, पण ट्रान्झिशन मेटल मध्ये ते कमी असतात, लोअर एक्सटेंट मध्ये. कोऑर्डिनेशन नंबर लॅन्थनाइटचा हायर असतो, ट्रान्झिशन मेटलचा कमी असतो. ज्योमेट्री. ज्योमेट्री ही लॅन्थनाइटची मोर प्रिसाइज असते ऍज कम्पेअर टू ट्रान्झिशन मेटल्स. गेट इट वन. these are the 4 points. नेक्स्ट इज अ डिफाइंड सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी म्हणजे काय? राईट फॅक्टर सपरेटिंग सोल्युबिलिटी ऑफ सॉलिड इन लिक्विड. हा क्वेश्चन ओके सोल्युशन मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम सोल्युशन. हा जो क्वेश्चन आहे ना, ओके दॅट्स अ सॉलिड इन लिक्विड. चॅप्टरचं नाव आहे सोल्युशन. सोल्युशन मध्ये स्टार्टिंगचा पार्ट आहे पहा, आणि सोल्युबिलिटीची डेफिनेशन पण तिथेच मिळेल तुम्हाला. इज द अमाउंट ऑफ सबस्टन्स सोल्युबल इनटू द पर युनिट मास ऑफ द सॉल्व्हेंट. सोल्युबिलिटी 1 मार्क. आणि फॅक्टर्स अफेक्टिंग मध्ये टेम्परेचर, प्रेशर. गेट इट इवन. दीज आर द डिफरंट. दॅट्स अ टेम्परेचर, प्रेशर. नेक्स्ट इज द पोलॅरिटी, नेचर ऑफ द सोल्यूट सॉल्व्हंट. गेट इट इवन. हा सर्व पार्ट आहे त्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दॅट्स अ कन्वर्ट द फॉलोइंग. कन्वर्ट द फॉलोइंग सोडियम ऍसिटेट टू मिथेन. सोडियम ऍसिटेट टू मिथेन डिकार्बोक्सिलेशन करा. डिकार्बोक्सिलेशन रिएक्शन केलं, येस विल गेट द आन्सर. सोडियम ऍसिटेट टू मिथेन. त्यासाठी काय करायचंय? कॅल्शियम, ओके सोडा लाईम घ्यायचंय. इफ यू टेक द सोडा लाईम, नंतर आयसोप्रीन टू, ओके नॉन एज अ पॉली आयसोप्रीन. हे सिंथेटिक फायबर मध्ये, दिस इज फ्रॉम सिंथेटिक फायबर. सिंथेटिक दॅट्स अ पॉलिमर्स मध्ये. आयसोप्रीन रबर माहिती ना, आयसोप्रीन टू पॉली आयसोप्रीन. सिंथेटिक रबर मध्ये पहा, हे पॉलिमर्स मध्ये. ऍसिटिक ऍसिड टू ऍसिटिक अनहायड्राइड. यासाठी घ्या P2O5 फॉस्फरस पेंटाऑक्साइड. डिहायड्रेटिंग एजंट आहे, वॉटर मॉलिक्यूल इमिट करा. ऍसिटिक अनहायड्राइड कसं तयार असणार आहे? CS3 C डबल बॉन्ड O O C डबल बॉन्ड O CS3 and acetic acid. Next is identify the A, B, C in the following reaction and rewrite the reaction. A, B, C नोट करायचं आहे तुम्हाला. Then acetic acid आहे, this is CS3 C double bond OH. CS3 C double bond OH. अमोनिया, अमोनिया OH. A कोणता राहणार आहे? ऍसिटामाइड. हिटिंग पण दिली ना त्यांनी, हिटिंग आहे पहा, दिस इज हिटिंग. म्हणजे CS3 C डबल बॉन्ड O NH2 ऍसिटामाइड. लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड काय करतं की इथर आणि HCl, म्हणजे हा जो बी आहे हा बी असेल CS3 CH2 NH2. अमाइडचं कन्वर्जन अमाइन्स मध्ये होणार आहे. अमाइड कन्वर्ट इनटू अमाइन्स. अमाइड कन्वर्ट इनटू अमाइन्स बाय युजिंग लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. NaNO2 प्लस HCl डायझोटायझेशन करा, आणि तिथे वॉटर पण वापरलंय बरोबर का. डायझोटायझेशन आहे प्लस वॉटर आहे, म्हणजे इथे काय ओके तर डायझोनियम आयन, आणि डायझोनियम आयन प्लस वॉटर. गेट इट. म्हणजे सी कंपाऊंड काय भेटणार आहे? डायरेक्टली CS3 CH2 OH. तर दिस इज युअर प्रोडक्ट. कोण असणार आहे? इथेनॉल. दिस इज इथेनॉल. इथेनॉल, इथेनॉल मिळतंय. आणि हा कोण आहे? इथिलामाइन. बी इथिलामाइन. ए कोण आहे? ऍसिटामाइड. ऍसिटामाइड म्हणजे इथेनामाइड, आणि स्टार्टिंग ऍसिटिक ऍसिड आहे. द pH ऑफ मोनोऍसिडिक बेस. pH दिलेला आहे मोनोऍसिडिक 11.2 आहे. कॅल्क्युलेट द पर्सेंट डिसोसिएशन. पर्सेंट डिसोसिएशन विचारले, पर्सेंट डिसोसिएशन अल्फा. आणि दिस इज द कॉन्सन्ट्रेशन. C इज इक्वल टू 0.2, आणि तुम्हाला pH गिवन आहे, pH आहे, अल्फा विचारलंय. दिस इज IMP प्रॉब्लेम हा, तर प्लीज नोट करून घ्या आपण. गेट इट इवन. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. देन सॉल्व करता येईल तुम्हाला. अल्फा इज इक्वल टू, दॅट्स अल्फा इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस.
अल्फा कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इंटू सी, अल्फा इज इक्वल टू दॅट्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इक्वल टू अल्फा इंटू सी, असं पण नोट करू शकता. कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इक्वल टू अल्फा इंटू सी. गेट इट? कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इज इक्वल टू अल्फा इंटू सी. मग देअरफोर आता याच्यापासून तुम्ही हा पीएच घेऊन आहे ना, पीएच पासून तुम्ही H प्लस का ओके ॲज अ कॅल्क्युलेट करू शकता H प्लस, आणि H प्लस ची व्हॅल्यू घेऊन म्हणतं पर्सेंटेज अल्फा कॅल्क्युलेट करा. अल्फाची व्हॅल्यू आल्यानंतर त्याला इंटू 100 करा, विल गेट द पर्सेंट डिसोसिएशन. हाऊ नॅनो पार्टिकल नॅनो मटेरियल्स आर सिंथेसाइज्ड बाय बॉटम अप अँड द टॉप डाऊन अप्रोच. बॉटम अप अँड द टॉप डाऊन अप्रोच आहे हा नॅनो. ओके, नॅनो मटेरियल मध्ये काय असेल? दॅट्स अ टॉप अप बॉटम डाऊन. याची डायग्राम आहे माहिती ना, एक डायग्राम आहे पहा. हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन याच्यामध्ये ग्रीन केमिस्ट्री अँड द नॅनो टेक्नॉलॉजी मध्ये नॅनो केमिस्ट्रीचा क्वेश्चन हा बॉटम अप अँड द टॉप डाऊन डायग्राम आहे. डायग्राम सॉल्व करायची. राईट द फॉर्म्युला ऑफ डिटर्मिनेशन ऑफ पर्सेंट आयटम इकॉनॉमी. फॉर्म्युला ऑफ डिटर्मिनेशन ऑफ पर्सेंट आयटम इकॉनॉमी, that's a product divided by reactant, molar mass of the that's a product divided by the reactant into 100. Formula है, write the formula of determination of percent atom economy. हाँ IMP, this is very very important. Represent the graph. Represent the graph log to the base of the A naught divided by at time t versus time. हे कोणत्या रिएक्शन साठी? फर्स्ट ऑर्डर रिएक्शन साठी. फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचा ग्राफ आहे. This is the first order reaction. Log to the base of the A naught divided by at time t versus time. आणि हा एक आहे, आणि नंतर लॉग फक्त रिप्रेझेंट करायचा. रिप्रेझेंट म्हणजे एक एक मार्क मिळेल तुम्हाला. लॉग टू द बेस्ट ऑफ द ए ॲट टाइम टी वर्सेस टाइम टी फर्स्ट ऑर्डर रिएक्शन साठी. आणि व्हॉट आर द स्लोप ऑफ ग्राफ, त्याचे स्लोप काय असेल? स्लोप रिप्रेझेंट करायचे. स्लोप get it even? Slope. Write the reaction for preparation of potassium dichromate from the chromite ore. जो क्रोमाइट ओर आहे त्याच्यापासून प्रिपरेशन ऑफ डायक्रोमेट आहे, पोटॅशियम डायक्रोमेट K2Cr2O7. असाच एक कंपाऊंड आहे KMnO4. KMnO4 गेट इट? KMnO4 K2Cr2O7 हे डी ब्लॉक मध्ये, डी ब्लॉक. Get it even? यांचं preparations of potassium dichromate from chromite ore. Explain the structure of the CONH363+. लो स्पिन मध्ये कसा पाहिजे? लो स्पिन on the basis of VBT valence bond theory. On the basis of valence bond theory त्याच्यानुसार that's a hybridization. Structure नोट करायचं. Structure. What are the structure? स्ट्रक्चर. आणि याच्यामध्ये स्ट्रक्चर ड्रॉ करायचा. स्ट्रक्चर हायब्रिडायझेशन पार्ट मध्ये ना. व्हॉट आर इसेन्शियल अमिनो ऍसिड्स? इसेन्शियल अमिनो ऍसिड्स काय असेल? व्हॉट आर द इसेन्शियल अमिनो ऍसिड्स? हाऊ मेनी कायरल कार्बन आयटम्स आर प्रेझेंट? तर यांच्यामध्ये कायरल कार्बन आयटम्स किती असेल? गेट इट? How many chiral carbon atoms are present in gluconic acid? Essential amino acids म्हणजे काय? Essential amino acids, these are the amino acids do not prepare synthesize in our body. They are required from diet. This is not essential amino acids. How many chiral carbon atom present in gluconic acid? Gluconic acid मध्ये किती chiral carbon atom आहे? ग्लुकोजच्या रिएक्शन्स. राईट एनी टू इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन ऑफ एन्झाइम्स. एन्झाइमचे इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन नोट करायचे. 2 इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन्स. गेट इट? त्याच्यामध्ये असणारे प्रोटीएज. प्रोटीएज म्हणजे इट इज यूज फॉर द लॉन्ड्री डिटर्जंट. नेक्स्ट इज द सिंथेटिक इस्टर्स कंपाऊंड्स असतात. सिंथेटिक इस्टर्स दीज आर यूज इन द कॉस्मेटिक्स. आणि ग्लुकोज आयसोमरेज. ग्लुकोज आयसोमरेज इज यूज टू कन्वर्ट द ग्लुकोज इंटू फ्रुक्टोज.
तो ग्लुकोजचं कन्व्हर्जन तुम्हाला फ्रुक्टोज मध्ये करायचं असेल तर ग्लुकोज आयसोमरेज वापरतात. डिफाइंड बॉन्ड एन्थॅल्पी, मी सांगितलं तुम्हाला बॉन्ड एन्थॅल्पी इम्पॉर्टंट आहे. बॉन्ड एन्थॅल्पी, डिफाइंड बॉन्ड एन्थॅल्पी. डिराइव द एक्सप्रेशन वर्क डन इन केमिकल रिएक्शन. केमिकल रिएक्शन मध्ये वर्क डन काय असेल? एक्सप्रेशन W इज इक्वल टू मायनस डेल्टा NG/RT. हे डिराइव्ह करायचं. दिस इज डिराइव्ह द एक्सप्रेशन. मी सांगितलं तुम्हाला डिरायव्हेशन एक्सप्रेशन इम्पॉर्टंट आहे. बॉन्ड एन्थॅल्पी म्हणजे काय असणार आहे? रिएक्टंट बॉन्ड मायनस प्रोडक्ट बॉन्ड. रिएक्टंट बॉन्ड मायनस प्रोडक्ट बॉन्ड. बॉन्ड एन्थॅल्पी हा क्वेश्चन थर्मोडायनामिक्स मधला आहे. व्हॉट इज द युनिट ऑफ हेनरीज लॉ कॉन्स्टंट? हेनरीज लॉ कॉन्स्टंट काय असणार? सोल्युबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू पार्शियल प्रेशर. सो सोल्युबिलिटी इज इक्वल टू KH इंटू पार्शियल प्रेशर. सो KH इज इक्वल टू सोल्युबिलिटी कशामध्ये? मोल पर लिटर आणि प्रेशर कशामध्ये? बार. दिस इज पर बार. मोल पर लिटर पर बार. मोल पर लिटर पर बार. व्हॉट इज द युनिट ऑफ हेनरीज लॉ कॉन्स्टंट? एक न्यूमेरिकल आहे पाहिजे. न्यूमेरिकल तर इम्पॉर्टंट पार्ट आहे हा. सोल्यूटचा न्यूमेरिक याच्याबद्दल विचारायचं तुम्हाला. अ सोल्युशन इज प्रिपेअर बाय डिझॉल्विंग दॅट्स ओके 394 ग्रॅम. W2 गिवन आहे. दिस इज W2. 622 W1 गिवन आहे. दिस इज W1. वेपर प्रेशर सोल्युशनचा गिवन आहे म्हणजे काय गिवन आहे? P गिवन आहे. द वेपर प्रेशर ऑफ वॉटर गिवन आहे म्हणजे P1 नॉट गिवन आहे. व्हॉट इज द मोलर मास? M2 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. गेट इट? न्यूमेरिकल हा. ओके क्वेश्चन सॉल्व. न्यूमेरिकल क्वेश्चन सॉल्व करा. हा क्वेश्चन सॉल्व करा प्लीज. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हो मार्क्स मिळतील. व्हॉट हॅपन्स वेन वेपर्स ऑफ इथेनॉल आर पास ओव्हर द हॉट कॉपर? वेपर्स ऑफ इथेनॉल आहे आर पास ओव्हर द हॉट कॉपर. ऑक्सिडेशन होणार आहे. ऑक्सिडेशन इथेनॉल CH3 CH2OH when react with the copper 573 Kelvin then 2 gives the CH3 C double bond OH आणि प्लस इफरन्सेस ऑफ हायड्रोजन गॅस. ऍसिटाल्डिहाइड तयार होतात. काय तयार होतात? ऍसिटाल्डिहाइड. एनिसोल रिएक्ट विथ नायट्रेटिंग मिक्सचर. IMP क्वेश्चन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. एनिसोल रिएक्ट विथ नायट्रेटिंग मिक्सचर. एनिसोलची रिएक्शन नायट्रेटिंग मिक्सचर बरोबर केली तर ऑर्थो नायट्रो एनिसॉल अँड द पॅरा नायट्रो एनिसॉल तयार होतो. त्यापैकी पॅरा मेजर असतो. पॅरा मेजर. एनिसॉल रिएक्ट विथ नायट्रेटिंग मिक्सचर. इथेनॉल रिएक्ट विथ द ऍसिटिक अनहायड्राइड इन द प्रेझेन्स ऑफ ऍसिड कॅटलिस्ट. इस्टर तयार करायचे. कोणता कंपाऊंड तयार करायचा? इस्टर. इस्टरिफिकेशन रिएक्शन आहे. दिस इज द रिएक्शन ऑफ इस्टरिफिकेशन. इथेनॉल रिएक्ट विथ ऍसिटिक अनहायड्राइड. ऍसिटिक अनहायड्राइड म्हणजे कोण असणार आहे? दिस इज द CH3 C डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O आणि देन CH3 प्लस इथेनॉल C2H5OH gives. हा बॉन्ड ब्रेक होणार आहे. देन याच्यामध्ये H प्लस OH मायनस आहे. कंपाऊंड तयार होईल CH3 C डबल बॉन्ड O C2H5 आणि प्लस CH3 C डबल बॉन्ड OH. इथिल ऍसिटेट. इस्टर तयार होतं. इस्टरिफिकेशन रिएक्शन आहे. दिस इज द रिएक्शन ऑफ इस्टरिफिकेशन रिएक्शन. Next is answer the following with reference to the iodine monochloride. Iodine monochloride ची reaction. Preparation from potassium chlorate. KClO3. KClO3 आणि त्याची रिएक्शन आयोडीन ना. Iodine monochloride. Preparation from the that's a potassium chlorate. Reaction with ethylene.
आयोडीनचे ओके आयोडीन मोनोक्लोराईडची रिॲक्शन इथिलीन बरोबर आता मी सॉल्व्ह करून दिले आपल्याला. इथिलीन बरोबर राईट द सेप अँड युजेस, त्याचा सेप नोट करायचा आहे आणि युजेस लिहायचे. एकच यूज आहे माहिती नाही याचा. इट इज यूज फॉर द एस्टिमेशन ऑफ द आयोडीन व्हॅल्यू ऑफ ऑइल. ICL आयोडीन मोनोक्लोराईड म्हणजे कोण? ICL. ICL प्रिपरेशन लिहायचे, रिॲक्शन लिहायचे. इथिन बरोबर इथिनची रिॲक्शन म्हणजे कोणती? डबल CH2 डबल बॉन्ड CH2 आणि प्लस ICL. टू यूज काय तर होणार आहे? CH2 इथे असेल आयोडीन आणि इथे असेल CH2, इथे असेल क्लोरीन. एक आयोडीन एका कार्बनला, एक क्लोरीन दुसऱ्या कार्बनला. गेट इट? Draw. This is very important question. Draw neat label diagram of lead storage battery, lead storage cell. Lead storage cell आहे. डायग्राम मी सांगितलं तुम्हाला डायग्राम इम्पॉर्टंट आहे. दिस इज IMP. very important. Diagram, neat label diagram of lead storage cell. लीड स्टोरेज सेल, ड्राय सेल, H2O2 फ्युअल सेल अशा भरपूर डायग्राम ಇದೆ. H2O2 फ्युअल सेल आहे की H2O2 फ्युअल सेल आणि अजून एक आहे लिक्लॅन्च सेल, लिक्लॅन्च सेल, ड्राय सेल, ड्राय सेल, ड्राय सेल एक इम्पॉर्टंट आहे. हा एक न्यूमेरिकल आहे. What is the mass of copper metal? Copper metalचं mass विचारलंय. Mass of weight of copper at cathode during the passage of 5 ampere current. Current I दिलेला आहे. Current I 5 ampere current आहे. Copper sulfate time दिलेला आहे. T is equal to 100 minutes. हे जे मिनिट्स आहे हे मिनिट्सचं सेकंड करून घ्या आपण. 100 इंटू किती असणार आहे? 60 सेकंड्स. मोलर मास गिवन आहे. M is equal to given आहे. तुम्हाला वेट विचारलंय, वेट ऑफ कॉपर. गेट इट? हा क्वेश्चन दॅट्स इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला हा क्वेश्चन सॉल्व क्वेश्चन आहे. टेक्स्टबुक क्वेश्चन आहे. दिस इज टेक्स्टबुक क्वेश्चन, टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्व. हा दिस इज टेक्स्टबुक न्यूमेरिकल सॉल्व. टेक्स्टबुकचेच न्यूमेरिकल करायचे, लक्ष द्या. Distinguish between crystalline and amorphous solid. IMP question है. This is important. Distinguish between crystalline and amorphous solid. Explain the amphoteric nature of water. Water चे amphoteric nature काय असेल? हा एक क्वेश्चन आहे IMP. State the first law of thermodynamics. First law आहे, second law of thermodynamics. Write its mathematical equation. Derive the relationship between rate constant and half-life of zero order reaction. First law of thermodynamics mathematical equation. Delta U is equal to Q plus W. लक्ष द्या. डेल्टा इज इक्वल टू Q plus W. आपण फिजिक्स मध्ये मायनस लिहितो पण केमिस्ट्री मध्ये प्लस लिहायचं, लक्षात ठेवा. हे derive the relationship between rate constant and half life of zero order reaction. Derivation आहे. दिस इज डेरिव्हेशन झिरो ऑर्डर साठी. मग झिरो ऑर्डर साठी काय असणार? K is equal to A0 minus at time t divided by the t. This is your expression for zero order. What is the action? What is the action of ammonia on ethyl magnesium iodide? Grignard reagent. This is the Grignard reagent. What is the action of the magnesium? What is the action of ammonia on ethyl magnesium iodide? सांगता येईल काय रिएक्शन आहे? अमोनिया म्हणजे NH3. आणि प्लस मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. C2H5
C2H5 Mg आयोडीन आणि प्लस अमोनिया, इथेन तयार होतो C2H6 अमोनिया, म्हणजे दॅट्स इथेन आणि प्लस MgINS2 रिमूव्ह होणार आहे. क्लोरीन इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस फेरिक क्लोराइड ऑन क्लोरोबेन्झीन. क्लोरीनची रिएक्शन आहे, क्लोरीन इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस फेरिक क्लोराइड ऑन क्लोरोबेन्झीन. ऑर्थो अँड पॅरा तयार करा, ऑर्थो अँड पॅरा क्लोरोबेन्झीन. याच्यात दोन प्रोडक्ट तयार होतात, एक ऑर्थो आणि दुसरा तयार होतो तो पॅरा. ऑर्थो आणि पॅरा, त्यापैकी ऑर्थो हा मायनॉर आहे, पॅरा मेजर आहे बिकॉज ऑफ स्टेरिक हिंड्रन्स. 40% H2SO4 and 1% HSO4 ऑन प्रोपाइन. प्रोपाइन बरोबर तर इथे केटोन तयार होतो, केटोन ऍसिटोन. देयर इज अ फॉर्मेशन ऑफ ऍसिटोन CS3 C डबल बॉन्ड O CS3. हायड्रेशन आहे ऍक्च्युअली, दिस इज नोन एज अ हायड्रेशन. H2O वॉटरचे ऍडिशन आहे. हा बरोबर, पॅरामेजर आहे, यस पॅरामेजर आहे. ऍसिटिल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस CH3 ऑन बेन्झीन. ऍसिटिल क्लोराइड CH3 C डबल बॉन्ड OCl. अनहायड्रस CH3 बेन्झीन, कंपाऊंड कोणता तयार होणार आहे? C डबल बॉन्ड OCH3. गेट इट? This is acetophenone, particularly acetophenone. नंतर explain the ferrous and non-ferrous alloys. Ferrous, non-ferrous alloys आहे with one example each. Ferrous, non-ferrous alloys एक example आहे. हे जे alloys आहे ना, हे मेटलर्जी मध्ये पायरोमेटलर्जी, इलेक्ट्रोमेटलर्जी त्याच्यावर पण ओके IMP क्वेश्चन, लक्षात द्या. ड्रॉ ज्योमेट्रिकल आयसोमर्स ऑफ, याचं ज्योमेट्रिकल ड्रॉ करायचं आहे, ज्योमेट्रिकल सिस आणि ट्रान्स. सिस अँड ट्रान्स असे दोन आयसोमर ड्रॉ करायचे. सिस आणि ट्रान्स, गेट इट इवन, दीज आर द सिस अँड ट्रान्स. सिस अँड ट्रान्स. देन ड्रॉ करू शकता आपण सिस आणि ट्रान्स. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट इवन? याच्यात काय डाऊट आता हे जे क्वेश्चन्स आहे तर प्लीज हे क्वेश्चन सॉल्व्ह करा. गेट इट इवन? देन तर these are the okay, that's very important questions. आणि हे क्वेश्चन्स आहे पहा, राईट द हा सबटा. ओके, हा क्वेश्चन एक विचारला गेलाय, हा ऍक्च्युअली मार्चचा क्वेश्चन आहे, मार्च 2022चा क्वेश्चन आहे. मार्च 2022, सप्टेंबर 2021. केमिकल फॉर्म्युला ऑफ हिमॅटाइट. हिमॅटाइट म्हणजे Fe2O3. Fe2O3. गेट इट इवन? आणि हा एक क्वेश्चन आहे पहा, हा तर जुलै 2022 आहे. जुलै 2022. चाल्को पायराइट. चाल्को म्हणजे CuFeS2. कॅलमाइन. कॅलमाइन म्हणजे काय असणार आहे? दॅट्स झिंक कार्बोनेट. झिंक कार्बोनेट, कॅलमाइन. हा जुलैचा क्वेश्चन आहे. सप्टेंबर 2021चा मिनरलचा क्वेश्चन आहे. दिस इज अ क्वेश्चन फॉर मिनरल्स. मिनरल्स, क्वेश्चन फॉर मिनरल्स 2021चा क्वेश्चन आहे पहा. गेट इट? मेटलर्जीचे क्वेश्चन्स आहे, प्लीज हे मेटलर्जीचे क्वेश्चन्स करा आपण. अजून कोणते पहा, राईट नेम्स अँड केमिकल फॉर्म्युला एनी ओर ऑफ आयर्न अँड झिंक इच. IMP क्वेश्चन आहे. नंतर हा एक क्वेश्चन आहे, कॅलमाइन, हिमॅटाइट, मॅग्नेटाइट यांचे ओर फॉर्म्युला लिहायचा आहे. गेट इट? त्याच्यानंतर रिएक्शन इन्व्हॉल्व इन झोन रिडक्शन, ब्लास्ट फर्नान्स आहे. ऍक्शन ऑफ कार्बन ऑन फॉलोइंग मेटल ऑक्साइड, ब्लास्ट फर्नान्स मध्ये. हायड्रोमेटलर्जी डेफिनेशन,
इम्पॉर्टंट आहे हा, हायड्रोमेटलर्जी. नंतर मेटलर्जी डेफिनेशन, डिफाइन द मेटलर्जी, फॉलोइंग टर्म मेटलर्जी. इलेक्ट्रोमेटलर्जी पहा त्याची डेफिनेशन आहे, दोनदा विचारला गेला क्वेश्चन. स्टेप्स इन्व्हॉल्व इन एक्सट्रॅक्शन ऑफ मेटल फ्रॉम देअर ओर्स, व्हॉट आर द स्टेप्स, डिफरंट स्टेप्स. फ्लक्स म्हणजे काय, डेफिनेशन. केमिकल फॉर्म्युला. हे क्वेश्चन थर्मोडायनॅमिक्स आहे. हिज लॉ हा तर क्वेश्चन जुलै 2022 ला विचारला गेला. दिस आर द क्वेश्चन फ्रॉम जुलै 2022. जुलै 2022. हिज लॉ, हिज लॉ एक विचारला गेला पहा. दिस इज द हिज लॉ. आणि हे एक्सप्रेशन आहे, मॅक्झिमम वर्कचं एक्सप्रेशन आहे. मार्च 2020. ओके, दॅट्स द 2017. वर्क डनचे एक्सप्रेशन्स आहे. दिस आर द वर्क डन एक्सप्रेशन्स. आता हा एक क्वेश्चन आहे पहा, हा तर सो मेनी टाइम्स क्वेश्चन विचारला गेला, प्रत्येक याच्यात क्वेश्चन आहे हा. राइट द मॅथमॅटिकल इक्वेशन. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे, मार्च 2022 ला आहे. मार्च 2022. गेट इट. आइसोथर्मल, आइसोकोरिक, आइसोबेरिक. So many times question विचारले गेले. These are the very very important question from thermodynamics. Get it? Define the term enthalpy. हा तर हा एक क्वेश्चन पाहता, हे पण भरपूर विचारले गेलेत. Enthalpy of fusion, definition. Enthalpy of evaporation, enthalpy of sublimation, enthalpy of combustion. Enthalpy of atomization. ह्या डेफिनेशन्स आहे. These are the define definitions आहे. एक डेफिनेशन तर तुम्हाला असेल. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी डेफिनेशन, रिव्हर्सिबल प्रोसेस डेफिनेशन, एक्सटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तुम्हाला हे करायचं, जुलैचा क्वेश्चन आहे ऍक्च्युली हा. गेट इट. डेल्टा इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा एन जी, दॅट डेल्टा एन आर टी एक्सप्रेशन. सप्टेंबर 2021 चा क्वेश्चन हा. डेल्टा इज इक्वल टू डेल्टा एच, कंडिशन्स अंडर विच, and then derive the relation delta E delta U for gas phase chemical reaction. हा जुलैचा क्वेश्चन आहे, जुलै 2022. ऍक्च्युली हा क्वेश्चन असा आहे, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू, नंतर इथे काय असणार आहे, प्लस डेल्टा एन जी आर टी. हे डिराइव्ह करायचं आहे तुम्हाला गॅस फेज रिएक्शन मध्ये. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ऍक्च्युली हे डिराइव्ह करायचं क्वेश्चन नंबर 13 मध्ये. गेट इट. काही डाऊट यामध्ये? दिस आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. त्यानंतर कोऑर्डिनेशन. कोऑर्डिनेशन मध्ये पहा हे क्वेश्चन्स विचारले गेलेत. नियरली कोऑर्डिनेशनचे क्वेश्चन एकदम स्ट्रेट फॉरवर्ड येतात. हे क्वेश्चन जुलैचे क्वेश्चन्स आहेत. दीज आर फ्रॉम जुलै 2022. जुलै 2022. होमोलेप्टिक हेटेरोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. एग्जाम्पल्स इंपॉर्टंट आहे, विथ एग्जाम्पल. जुलै 2022. लिंकेज आइसोमेरिझम. एक्झाम्पल्स. लिंकेज सायनाइड, आयसोसायनाइड, नायट्राइड, आयसोनायट्राइड. वर्नरचे पॉस्युलेट्स आहे, वर्नर थेरीचे पॉस्युलेट्स. 2 पॉस्युलेट्स नोट करायचे. जुलै 2022 चा क्वेश्चन आहे. त्यानंतर नेक्स्ट इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर कोबाल्ट 1 मार्क्सचा. जुलैचाच क्वेश्चन आहे. दिस आर क्वेश्चन फ्रॉम जुलै. गेट इट. इव्हन टोटल ह्या चॅप्टरचे 6 क्वेश्चन आहेत. 6 विथ ऑप्शन 6 येतात ना. मार्च हा मार्चचा क्वेश्चन आहे. 2022 चा मार्च 2 मार्च. मोनोडेंटेंट अँड ॲम्बिडेंटेंट लिगँड. एक्झाम्पल. हा पण मार्चचाच क्वेश्चन आहे. आयसोमेरिझम टाईप आहे. मला सांगा हे कोण आहे? कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम आहे, कारण त्यांचे त्यांचे लिगँड एक्सचेंज झालेत.
This is the type of coordination isomerism. Coordination isomerism. Get it? एक मार्कला, जस्ट फक्त एक मार्कला नोट करायचा. Explain the cationic. Explain cationic, anionic and neutral sphere complexes with example. मार्च 2022 चा क्वेश्चन आहे, 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. दिस इज क्वेश्चन फॉर 3 मार्क्स. कॅटॉनिक कॉम्प्लेक्स, अनॉनिक कॉम्प्लेक्स, न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस. एक्झाम्पल द्यायचे तर पॉझिटिव्ह चार्ज असेल तर कॅटॉनिक, निगेटिव्ह असेल तर अनॉनिक आणि नो चार्ज न्यूट्रल. राइट IUPAC नेम ऑफ द CO. ओके, दॅट्स FeCO5 कॉम्प्लेक्स. सप्टेंबरचा क्वेश्चन आहे 1 मार्क्स साठी. आयर्न. ओके, दिस इज द पेंटा कार्बोनिल आयर्न. याचं नाव काय असेल? पेंटा कार्बोनिल आयर्न आणि ब्रॅकेट मध्ये लिहायचं 0. ऑक्सिडेशन स्टेट लिहितो ना IUPAC मध्ये. IUPAC नेम लिहिताना ब्रॅकेट मध्ये ऑक्सिडेशन स्टेट लिहायचे. ऑक्सिडेशन स्टेट किती आहे सांगा? 0. पेंटा कार्बोनिल आयर्न 0. हा सप्टेंबरचा क्वेश्चन आहे. राइट 2 ऍप्लिकेशन ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे 2 ऍप्लिकेशन्स, कोणते पण 2 लिहू शकता. EDT असेल किंवा सिल्वर प्लेटिंग, गोल्ड प्लेटिंग किंवा सिस प्लॅटिन अँटी कॅन्सर ड्रग मध्ये. सिस प्लॅटिन. सप्टेंबर 2021 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. डिफरन्शिएट बिटवीन डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेट कंपाऊंड्स. जे कोऑर्डिनेट आणि डबल सॉल्ट आहे. सप्टेंबर 2021 लिहू शकता तुम्ही. कार्नालाइट एक्झाम्पल याच्यामध्ये डबल सॉल्ट मध्ये किंवा मोर सॉल्ट. व्हॉट आर बायडेंटेन लिगॅन्ड. बायडेंटेन लिगॅन्ड म्हणजे काय, त्यांचे एक एक्झाम्पल द्यायचे. बायडेंटेनचं एक्झाम्पल माहिती आहे तुम्हाला, इथिलीन डायमाइन किंवा ऑक्झॅलाइटो. बायडेंटेन म्हणजे कोण? इथिलीन डायमाइन किंवा OX ऑक्झॅलाइटो. हे बायडेंटेन लिगॅन्ड्स आहे. इट हॅज अ 2 अटॅचिंग साइट्स. एक्सप्लेन द COF6. ठीक आहे, VBT आहे, बॅलन्स बॉन्ड थेरी. आयोनायझेशन आयसोमेरिझम विचारलाय. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर विचारलाय पाहायचा. CuNH342+. लिंकेज आयसोमेरिझम 2 मार्क्स साठी ऍक्च्युअली. एक्झाम्पल प्लस हे असेल. IUPAC नेम जुलैचा क्वेश्चन आहे. ऍक्च्युअली हा तुमचा जो दॅट्स टेबल असणार आहे, टेक्स्टबुक मध्ये टेबल आहे. टेक्स्टबुक मध्ये जो टेबल आहे तो फक्त आपण सॉल्व्ह करा. IUPAC नेम होऊन जाईल आपलं, कारण तिथून क्वेश्चन येतात. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर आहे. फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, Z-X+Y. Z-X+Y. कॉपर आहे 29 गिवन आहे. X ऑक्सिडेशन स्टेट फाइंड आउट करा. Y म्हणजे हे 4 आहे, 8 घ्या. Y 8. राइट द फॉर्म्युला ऑफ नोन ॲज अ पेंटाअमाइन क्लोरो कोबाल्ट सल्फेट. फॉर्म्युला लिहायचा आहे. सल्फेट आहे, सल्फेट म्हणजे SO4. आता कोबाल्ट लिहायचं ना. पेंटाअमाइन म्हणजे 5. पेंटाअमाइन टोटल काय असणार आहे? 5. आता क्लोरो कोबाल्ट लिहायचं आहे. क्लोरो म्हणजे Cl असेल आणि कोबाल्ट पण असेल. आता हे सर्व आतमध्ये घ्यायचे, बरोबर का, याच्यात. आणि आता बाहेर काय? सल्फेट. आता ऑक्सिडेशन स्टेट पहा बरं, चेक करा. 3 झाली पाहिजे याची. आता 3 हाऊ टू कन्वर्ट दॅट्स 3. आता क्लोरो तर दिलाय त्याने ना, क्लोरो. ठीक आहे. पेंटाअमाइन आहे. पेंटा म्हणजे 5 आणि क्लोरीन. कोबाल्टची किती पाहिजे? +3 पाहिजे. मग +3 आहे, हा तर 0 आहे. मग क्लोरीन किती होते? +1 आणि सल्फेट किती? -2. हा, क्लोरीनची -1 आहे, बरोबर होते. मग ही +2 +1 होते, बरोबर, करेक्ट आहे. हा फॉर्म्युला करेक्ट आहे. दिस इज द करेक्ट फॉर्म्युला. ओके. सल्फेट जवळ नोट करायचा असं इथे. सल्फेट झालं. गेट इट इव्हन. दिस इज द 1 मार्क्स साठी फॉर्म्युला. राइट द मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ Fe2+ आयन. मॅग्नेटिक मुवमेंट लिहायची. μ इज इक्वल टू √ ऑफ द n into n+1 n+2 बोर मॅग्नेटॉन Fe2+.
राईट द फॉर्म्युला ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड्स. यांचे फॉर्म्युले लिहायचे. फॉर्म्युले सोडियम हेक्झा नायट्रो एन कोबाल्टेट. एन म्हणजे नायट्रोजन बद्दल लिहायचं. नायट्रो, नायट्रोचा एन, एन नायट्रो म्हणजे एन ओ. नंतर टेट्रा एको, टेट्रा एको म्हणजे एको म्हणजे पाणी, H2O. डायक्लोरो क्रोमियम, क्रोमियम क्लोराइड, क्रोमियमची ऑक्सिजन स्टेट +3 पाहिजे. नेक्स्ट पोटॅशियम, पोटॅशियम म्हणून टेट्रा सायनो सायनाइड. ऑरेट, ऑरेट म्हणजे काय एयू, एयू, एयू म्हणजे गोल्ड, ऑरेट म्हणजे एयू आयन. गेट इट. कॉम्प्लेक्स आहे हेक्सासायनोफेरेट आहे. फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला विचारलाय. टेट्रा अमिनो डायक्लोरो प्लॅटिनम, दिस इज फॉर्म्युला. सुपॅरिटी ऑफ क्रिस्टल फील्ड थेअरी ओव्हर व्हॅलन्स बॉन्ड थेअरी. लिमिटेशन्स म्हणजे थोडक्यात काय लिहायचंय, लिमिटेशन्स, लिमिटेशन्स ऑफ CFT ओव्हर द VBT. ऍप्लिकेशन्स, ऍप्लिकेशन्स काय, मेडिसिन मध्ये सिस्प्लॅटिन आणि इलेक्ट्रोप्लेटिंग मध्ये कॉम्प्लेक्सचं नाव लिहायचं. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर आहे EN आणि त्यानंतर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर सेंट्रल ॲटम दिलाय आणि कॉम्प्लेक्सेस दिले. फॉर्म्युला काय वापरायचा आहे, Z-X + Y. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. इथे पण इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर आहे, 2 कॉम्प्लेक्सेस आहे. ज्योमेट्री, ज्योमेट्री विचारली तुम्हाला ऑन द बेसिस ऑफ हायब्रिडायझेशन. गेट इट. स्ट्रक्चर ऑफ DT इंपॉर्टंट आहे. स्ट्रक्चर ऑफ DT, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी डेफिनेशन. HCl नंतर रिएक्शन विथ मेटल. ॲक्वेरिजिया, ॲक्वेरिजिया एक विचारता. व्हॉट इज ॲक्वेरिजिया, व्हॉट इज ॲक्वेरिजिया. ॲक्वेरिजिया म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेटेड HCl कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड 3:1 चा रेशो. ॲक्वेरिजिया म्हणजे ॲक्वेरिजिया. व्हॉट इज द यूज ऑफ ॲक्वेरिजिया. गोल्ड प्लॅटिनम गेट डिझॉल्व इन ॲक्वेरिजिया. आणि त्यांच्या रिएक्शन काय, व्हॉट इज द रिएक्शन ऑफ ॲक्वेरिजिया इन फॉलोइंग नोबल मेटल. गोल्ड प्लॅटिनम, गोल्ड आणि प्लॅटिनम बरोबर. दिस इज सोल्युबल, कम्प्लिटली सोल्युबल इन ॲक्वेरिजिया. हे विचारतात तुम्हाला, लक्षात. ॲक्वेरिजिया महत्वाचा, इम्पॉर्टंट आहे ॲक्वेरिजिया. गेट इट. आता याचे क्वेश्चन्स कसे येतात पहा. क्वेश्चन बोर्डचे क्वेश्चन्स घेऊ. बोर्डचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. What is the action of chlorine on phosphorus? Phosphorus म्हणजे P4, P4 plus chlorine. Then 2 use the PCl3, PCl3. How to balance the reaction? बॅलन्स कसं करणार सांगा मला. हे P4 आहे तर हे 4 घ्या म्हणजे P4 झाले. आता हे किती होतात 12 ना, तर हे 6 घ्या. This is 6. This is PCl3. P4 plus 6Cl2 to give the phosphorus trichloride. जुलैचा क्वेश्चन आहे. जुलै 2022. व्हॉट हॅपन, इथिन रिॲक्ट विथ आयोडीन मोनोक्लोराइड. मी आताच सांगितलं पहा तुम्हाला. इथिन म्हणजे कोण असणार आहे, CH2 डबल बॉन्ड CH2 प्लस ICl. 2 gives I प्लस Cl मायनस ना. तर एक आयोडीन एका कार्बनला, दुसरा क्लोरीन म्हणजे CH2 आयोडीन and then CH2Cl. तर दिस इज युअर प्रोडक्ट. ऍक्च्युली याची रिॲक्शन 1 मार्कला आहे पहा. जुलै 2022. मार्च 2022चा 2 मार्कचा क्वेश्चन आहे. राईट द नेम अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ फर्स्ट 2 एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17. तर ग्रुप 17 चे पहिले 2 एलिमेंट, फर्स्ट 2 एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17 कोणते असेल. पहिले 2 फ्लोरीन आणि क्लोरीन, फ्लोरीन आणि नंतर कोण, क्लोरीन. मग फ्लोरीन किती असेल 9, क्लोरीन 17. त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे काय लिहायचं, 1s2 2s2 2p5 असं लिहायचं.
क्लोरीन साठी सेम 1s2 2s2 2p6 3s2 3p5. सप्टेंबर 2021 चा क्वेश्चन आहे 1 मार्क साठी. राईट द नेम ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड ऑफ क्लोरीन विच हॅज अ स्क्वेअर पिरॅमिडल स्ट्रक्चर. क्लोरीन पाहिजे, क्लोरीन स्क्वेअर पिरॅमिडल ClF5 स्क्वेअर पिरॅमिडल ClF5. Write the chemical reaction involved in decon process for manufacture of chlorine. Decon process, IMP ही, this is important. Decon process लक्षात ठेवा, ही डेकॉन प्रोसेस आहे. आणि अजून एक प्रोसेस आहे माहिती आहे तुम्हाला, कॉन्टॅक्ट प्रोसेस. कॉन्टॅक्ट प्रोसेस, डेकॉन प्रोसेस, कॉन्टॅक्ट प्रोसेस, तर ती महत्वाची. कॉन्टॅक्ट प्रोसेस, डिकॉम प्रोसेस, दोन पैकी एक तर शुअर आहे तुम्हाला. एक्झाम इम्पॉर्टंट म्हणजे डेकॉन आणि हे एक विचारतात. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स जुलैला विचारलाय, जुलै 2022. इंटरहॅलोजन कंपाऊंड डेफिनेशन. ब्लिचिंग ऍक्शन ऑफ क्लोरीन. ही क्लोरीनची ब्लिचिंग ऍक्शन परमनंट आहे. इट इज परमनंट बिकॉज ऑफ द नेसंट ऑक्सिजन. क्लोरीन हा स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. दॅट्स 4 पॉइंट्स ऑफ डिफरन्स बिटवीन फ्लोरीन अँड अदर हॅलोजन्स. 2 मार्कला. 2 युजेस ऑफ क्लोरीन 1 मार्कला. क्लोरीनचे 2 युजेस आहे. मी सांगितलं तुम्हाला क्लोरीनचे युजेस विचारता एक्झाम मध्ये. Anomalous behavior of fluorine with respect to the following points. Hydrogen bonding, oxidation state, polyhalides. 17 ग्रुप मध्ये anomalous फ्लोरीन बद्दल नोट करायचं आहे. हा क्वेश्चन पाहता, दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ क्लोरीन ऑन कोल्ड डायल्यूट कॉस्टिक सोडा. कॉस्टिक सोडा म्हणजे NaOH आणि हॉट कॉन्सन्ट्रेटेड कॉस्टिक सोडा म्हणजे NaOH. आत्ताच रिएक्शन दिली पहा मी आपल्याला, ही IMP रिएक्शन. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ क्लोरीन ऑन. क्लोरीनची ऍक्शन काय होते. क्लोरीन रिएक्ट विथ एसेट. क्लोरीन रिएक्ट विथ एसेट आणि क्लोरीन रिएक्ट विथ एक्सेस ऑफ अमोनिया. सो मेनी टाइम्स क्वेश्चन आहे पहा. ऍक्च्युली इथे रॉंग झाला, इथे नोव्हेंबर 2020 पाहिजे असं. जुलै 2022. This is very important. Draw the structure of 2015. Chlorine, that's a trifluoride, ClF3. And chlorine pentafluoride, ClF5. Draw the structure. दोघांचे स्ट्रक्चर ड्रॉ करायचे 2 मार्कला. Write the chemical formula of the following oxo acids of chlorine. हा क्वेश्चन IMP क्वेश्चन. दिस इज मच मोर इम्पॉर्टंट क्वेश्चन. स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी केमिकल फॉर्म्युला म्हणजे स्ट्रक्चर ड्रॉइंग. हायपोक्लोरस ऍसिड, क्लोरस ऍसिड, क्लोरिक ऍसिड, परक्लोरिक ऍसिड. हायपोक्लोरस म्हणजे HOCl, HOCl 3 लोन पेअर. क्लोरस म्हणजे काय HOCl डबल बॉन्ड O 2 लोन पेअर. क्लोरिक म्हणजे HOCl डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O डबल नंतर 1 लोन पेअर. बस एवढंच लिहा. गेट इट. आणि परक्लोरिक दॅट्स HOCl डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O असं लिहा. ठीक आहे. मी तुम्हाला इथे एक वेगळ्या पेजला ड्रॉ करून देतो. हाऊ टू ड्रॉ द हायपोक्लोरस क्लोरस ऍसिड. Get it? Okay. Arrange the following.
इथे ओके. Get it even? Then हा क्वेश्चन विचारला गेलाय पहा. तर दिस इज अ क्वेश्चन in which following oxo acids chlorine has the +7 oxidation state. तर +7 oxidation state पुढे HClO4 मध्ये HClO4 मध्ये किती +7 आहे. जुलैचा क्वेश्चन आहे. आणि HClO3 मध्ये +5 आहे. HClO2 मध्ये किती असणार आहे +3 आहे. HOCl मध्ये +1 आहे. दिस इज +1 ऑक्सिडेशन स्टेट. गेट इट इवन. आता हे ड्रॉइंग कसं करतात पाहताय मी आता तुम्हाला पुन्हा सांगेन. HOCl असा ड्रॉ करायचा HOCl इट कंटेन द 3 लोन पेअर. HOCl असा ड्रॉ करायचा HOCl डबल बॉन्ड O इथे 2 लोन पेअर. HClO3 HOCl डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O 1 लोन पेअर. आणि HClO4 HOCl डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O आणि अगेन डबल बॉन्ड O and there is no lone pair. Get it? तर दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. तर हे सर्व क्लोरीनचे ऑक्झो ऍसिड्स आहे. तर प्लीज हे क्लोरीनचे ऑक्झो ऍसिड ड्रॉ करता आले पाहिजे आपल्याला. गेट इट इवन. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. समजले सर्वांना. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. देन याच्यामध्ये एक मिनिट एक फाईल मिसिंग झालेत ऍक्च्युली. ह्या एक मिनिट. हाँ 16 ग्रुप आहे बरोबर. 16 ग्रुप आहे. 16 ग्रुपचे क्वेश्चन्स. हा क्वेश्चन है. कार्बन प्लस ऑक्सीजन P4 ओझोन H2SO4. H2SO4 it is a contact process. हे लक्षात ठेवा आपण कॉन्टॅक्ट प्रोसेस आहे.
This is a contact process. H2SO4 preparation contact process. It involves the 3 steps. How many steps? 3 steps. It involves the 3 steps. Then what are the 3 steps? Number 1 is the sulfur dioxide, iron pyrite. On heating, burning, roasted, produce the sulfur dioxide. And this is the sulfur trioxide. Vanadium, that's a pentoxide घ्या आपण. Sulfur dioxide to sulfur trioxide. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं? रिएक्शन विथ द सल्फर ट्रायऑक्साइड ओलियम तयार होणार आहे टू फॉर्म द ओलियम. दिस इज H2S2O7 ओलियम. आणि जे H2SO4 तयार होणार आहे इट इज 96 to 98% प्युअर. दिस इज व्हेरी इंपॉर्टंट. मग कॉन्टॅक्ट प्रोसेस मध्ये सल्फ्युरिक ऍसिड तयार होत आहे. इट इज 96 to 98% प्युअर H2SO4 इज फॉर्म in this process. Get it? This is very very important. आणि नंतर ऍक्च्युअली ही डायग्राम आहे पण डायग्राम इम्पॉर्टंट नाहीये तुम्हाला. डायग्राम ही मोठी डायग्राम नाही तुम्हाला गरजेची. ही नाही विचारणार डायग्राम. मोठी डायग्राम ही नाही विचारणार. लक्ष द्या. दॅट्स केमिकल प्रॉपर्टीज मध्ये हे एक रिएक्शन तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. That's a copper with sulfuric acid, copper sulfate plus SO2, sulfur plus H2SO4, SO2, water, आणि कार्बन प्लस H2SO4, CO2, SO2. ह्या 3 रिएक्शन ह्या IMP रिएक्शन्स आहे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. 3 रिएक्शन्स. या 3 पैकी एक तर असेल तुम्हाला कोणती? कॉपर सल्फर कार्बन. व्हेरी इम्पॉर्टंट. डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी मध्ये चॅरिंग लक्षात ठेवा. दिस इज नोन ॲज द चॅरिंग. आणि चॅरिंग साठी कॉन्सन्ट्रेट H2SO4 वापरायचे. दिस इज सुक्रोज. सुक्रोज म्हणजे केन शुगर चारकोल. दिस इज नोन ॲज अ शुगर चारकोल. 12 कार्बन आणि प्लस 11 वॉटर. कॉन्सन्ट्रेट H2SO4 आहे. स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट आहे. रिएक्शन विथ सॉल्ट NaCl प्लस H2SO4, सोडियम बायसल्फोनेट, पोटॅशियम क्लोराइड, कॅल्शियम फ्लोराइड. ह्या रिएक्शन फक्त एवढेच करा आपण. ज्या रिएक्शन मी शो करतो इथे त्याच इम्पॉर्टंट आहे. आणि सल्फ्युरिक ऍसिडचं युजेस हे तर मी सांगितलं तुम्हाला. एक युजेसचं तुम्हाला आहे. सल्फ्युरिक ऍसिड इज व्हेरी इम्पॉर्टंट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर ऑफ फर्टिलायझर. अमोनियम सल्फेट सुपर फॉस्फेट आहे. पिगमेंट आहे. पेंट डायस्टफ आहे. पेट्रोलियम रिफायनिंग डिटर्जंट इंडस्ट्री आहे. मेटलर्जी मध्ये वापरतात. हे मेटलर्जी स्टोरेज बॅटरी मध्ये 38% H2SO4 वापरतात. 38% H2SO4 बॅटरी मध्ये. लॅबोरेटरी ऍक्च्युअली ती फाईल एक मिसिंग झाल्या. 38 लॅबोरेटरी रिएजंट आहे. मॅन्युफॅक्चर ऑफ नायट्रोसेल्युलोज प्रोडक्ट आहे. एक्सप्लोजिव्ह आहे. दीज आर एक्सप्लोजिव्ह. गेट इट? हा. त्याच्यानंतर काही क्वेश्चन्स. आता क्वेश्चन्स मध्ये बोर्डचे क्वेश्चन्स पाहू आपण स्टार्टिंगला. ऍज अ बोर्ड क्वेश्चन, प्रिव्हियस इयर बोर्ड क्वेश्चन्स. Yes, this is the question. March 2022, 3 marks का. Explain the trends in the following atomic properties of group 16 elements. Group 16 elements मध्ये त्यांची ट्रेंड काय असणार आहे? Atomic radii top to bottom वाढणार आहे, increases because the number of cell increase, principal quantum number increase. Ionization potential, ionization enthalpy value decreases. Electronegativity value काय होणार आहे? Decreases. Electron gain enthalpy value. Oxygen, okay, कोणी ऑक्सिजन ना, मग ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम. तर ही अशी नोट करायची प्लीज यासाठी. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी अशी नोट करायची. इलेक्ट्रोनिटी अशी नोट करायची. आयनायझेशन एन्थॅल्पी पण सेम. आणि ॲटॉमिक रेडी अशी नोट करायची. ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम इन दिस वे. समजलं का सर्वांना? आणि याला रिझन काय लिहायचं? बिकॉज ऑफ द ॲटॉमिक साईज.
ॲटॉमिक रेडिया, आयनायझेशन एन्थॅल्पी ऑक्सिजनची हायेस्ट आहे, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ऑक्सिजनची हायेस्ट आहे, इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी सल्फरची हायेस्ट आहे, सल्फरची चेंज आहे पाहिजे, दिस इज एक्सेप्शन. नेक्स्ट क्वेश्चन, what is the action of magnesium on the selenium? Magnesium plus selenium to use the MGSE, magnesium selenide. बस एवढंच लिहायचंय. MGSE magnesium selenide, MGSE magnesium selenide, मार्च 2022. ओके, लास्ट प्रिव्हियस इयर पेपर सॉल्व आहे पहा, चेक करा आपण याच्यामध्ये प्लेलिस्ट मध्ये सर्व मार्च 2022, जुलै आणि सप्टेंबरचे तिन्ही पेपर सॉल्व आहे. होल पेपर. नेम अँड मॉलिक्युलर फॉर्म्युला बेसिक ऑक्साइड. हाऊ ऑक्सिजन प्रिपेअर बाय फॉलोइंग. ऑक्सिजन हाऊ टू प्रिपेअर KClO3 PbO2. IMP रिएक्शन या. द लेअर ऑफ ओझोन ऍक्ट्स एज अ प्रोटेक्टिव्ह अम्ब्रेला. ओझोन प्रोटेक्टिव्ह अम्ब्रेला. 2 मार्क्सचा. ऑक्साइड्स म्हणजे काय? डिफरंट टाइप ऑफ ऑक्साइड, ऍसिडिक, बेसिक, एम्फोटेरिक आणि न्यूट्रल. गेट इट. एक्सप्लेन द फॉलोइंग प्रॉपर्टी ऑफ ग्रुप 16 एलिमेंट. ॲलोट्रॉपी. ॲलोट्रॉपी 16 ग्रुपची सर्व ॲलोट्रॉपी एक्सप्लेन करायची. त्यामध्ये ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, ओके दॅट्स अ टेलोनियम, पोलोनियम सर्व येतील. ग्रुप 16 एलिमेंट. मॅग्नेटिक प्रॉपर्टी, ऑक्सिडेशन स्टेट, हायड्राइड. 16 बद्दल नोट करायचे. बिहेवियर ऑक्सिजन आहे ना, एनेमोलस बिहेवियर आहे. आपण फ्लोरीन पण असंच पाहिजे ना, फ्लोरीन ऑक्सिजन सेम येतं पहा. ऑक्सिजन, ऑक्सिजन एनेमोलस बिहेवियर आहे. मॅग्नेटिक बिहेवियर, मल्टिपल बॉन्ड, हायड्रोजन बॉन्डिंग. हा क्वेश्चन पहा, दिस इज IMP. वॉटर इज लिक्विड वाइल H2S इज गॅस. IMP क्वेश्चन आहे. का? हायड्रोजन बॉन्डिंग. वॉटर कंटेन हायड्रोजन बॉन्डिंग. हायड्रोजन बॉन्डिंग प्रेझेंट. हायड्रोजन बॉन्डिंग प्रेझेंट. H2S मध्ये काय? हायड्रोजन बॉन्डिंग अब्सेंट. absence of hydrogen bonding, so it is gas. बस एवढंच लिहायचं. What is the action of heat on potassium chlorate? KClO3. याला का हिट केलं मी, then to use the KCl plus O2. This is thrice O2, so it is a twice, so it is twice. ऑक्सिजन गॅस तयार होतो. 1 मार्कला. नंतर कॅनॉनिकल स्ट्रक्चर ऑफ ओझोन. ओझोनचे कॅनॉनिकल स्ट्रक्चर किती स्ट्रक्चर आहे? 2 स्ट्रक्चर आहे. 2 कॅनॉनिकल स्ट्रक्चर ऑफ ओझोन्स. रेझोनन्स स्ट्रक्चर ना, रेझोनन्स कॅनॉनिकल. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ डायऑक्सिजन? डायऑक्सिजन ऑन कॅल्शियम. कॅल्शियम प्लस ऑक्सिजन काय तर होतो? कॅल्शियम ऑक्साइड. दिस इज ट्वाइस, दिस इज ट्वाइस. ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम प्लस ऑक्सिजन टू यूज Al2O3. हाऊ टू बॅलन्स द रिएक्शन? ॲल्युमिनियम किती घ्यायला लागेल? ठीक आहे, आता ऑक्सिजन आहे ना, ऑक्सिजन टॉईस घ्या, म्हणजे इथे किती होतील? थाईस. ॲल्युमिनियम 4 घ्या, 4. मिथेन प्लस ऑक्सिजन. मिथेन प्लस ऑक्सिजन टू यूज CO2 प्लस H2O आणि प्लस हीट. कंबशन रिएक्शन. हाऊ टू बॅलन्स द रिएक्शन? 2 + 5 झाले ना, हे 5. नंतर हायड्रोजन हाऊ मच? ट्वाइस, सो इट इज ट्वाइस. 2 आणि 2 4, हिअर इट इज अ ट्वाइस. गेट इट. कंबशन रिएक्शन. मिथेन प्लस ऑक्सिजन कंबशन रिएक्शन. ॲल्युमिनियम प्लस ऑक्सिजन ॲल्युमिनियम ऑक्साइड. कॅल्शियम प्लस ऑक्सिजन कॅल्शियम ऑक्साइड. 3 मार्कला. एकदम लहान लहान रिएक्शन विचारतात, लक्ष द्या. ऍक्शन ऑफ ओझोन ऑन हायड्रोजन पेरॉक्साइड. ओझोनची रिएक्शन हायड्रोजन पेरॉक्साइड काय असेल? IMP रिएक्शन आहे एक. न्यूट्रल ऑक्साइड. न्यूट्रल हा इथं IMP. याच्यामध्ये न्यूट्रल ऑक्साइड कोणते? तुमच्या सिलेबस मध्ये न्यूट्रल ऑक्साइड कोणकोणते दिलेत? कोणकोणते न्यूट्रल ऑक्साइड आहे? कार्बन मोनॉक्साइड, NO आणि N2O. एवढेच फक्त न्यूट्रल ऑक्साइड्स आहे, लक्षात ठेवा. CO, NO, N2O. Al2O3 with the help of the reaction. Al2O3 एम्फोटेरिक आहे. एम्फोटेरिक. केमिकल रिएक्शन ऑफ Al2O3 इज एम्फोटेरिक इन नेचर. 2 रिएक्शन, एक ऍसिड बरोबर आणि एक बेस बरोबर, अशा 2 रिएक्शन नोट करायच्या. गेट इट. एक फाईल मिसिंग आहे याच्यामध्ये ऍक्च्युअली. जस्ट 1 मिनिट. हा वेट करा आपण. ऍक्च्युअली एक
ओके, हॅलो, साऊंड क्लिअर आहे का? प्लीज सांगा बरं एकदा मला. इज इट क्लिअर? ओके, साऊंड. हॅलो, साऊंड क्लिअर आहे का? प्लीज सांगा मला. इज इट क्लिअर? Sound and screen both are clear. Is it clear? Sound. हॅलो, साऊंड क्लिअर आहे का? प्लीज सांगा बरं एकदा. साऊंड अँड स्क्रीन बोथ आर क्लिअर. ओके, क्लिअर आहे. नाउ स्टार्ट द दॅट्स अल्डेहाइड केटोन्स मध्ये इम्पॉर्टंट नेम रिएक्शन्स आहे रोझेनमर रिडक्शन. तर प्लीज हे करायचंय तुम्हाला. रोझेनमर रिडक्शन. रोझेनमर रिडक्शन मध्ये पॅराडियम बेरियम सल्फेट आहे. व्हेरी इम्पॉर्टंट. रोझेनमर रिडक्शन लक्षात ठेवा. हे असाइल क्लोराइड टू अल्डेहाइड आहे. त्याच्यानंतर ही एक रिएक्शन आहे कॅडमियम क्लोराइडची. कॅडमियम क्लोराइड पासून इथेनॉल क्लोराइड डायथिल ऍसिटोफिनॉन तयार होतं. ऍसिटोफिनॉन कॅडमियम क्लोराइड. By using the cadmium chloride, we have to prepare the acetophenone, propanone, acetone also there, acetone, dimethyl cadmium. Stepan reaction, Stepan reaction IMP आहे. Stepan reaction, name reaction मध्ये cyanide आहे. cyanide okay, stannous chloride वापरलं, then imine hydrochloride, hydrolysis to give the aldehyde. Stepan reaction. त्यासाठी रिएजंट कोणता वापरायचा? स्टॅनस क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ हायड्रोक्लोरिक ऍसिड. स्टॅनस क्लोराइड हा इम्पॉर्टंट आहे. दिस इज एल डिबाल पण म्हणता याला. डिबाल एच. डिबाल एच. PNT3EN नायट्राइल टू PNT3EN IMP कराय रिएक्शन. दिस इज अ इम्पॉर्टंट. डिबाल एच. हा डिबाल एच आहे. डायसोब्युटिल अल्युमिनियम हायड्राइड रिड्युसिंग एजंट आहे. डबल बॉन्ड ऍज इट इज आहे पहा. दिस इज डबल बॉन्ड ऍज इट इज. फक्त काय झालंय सायनाइडचं कन्व्हर्जन कशात झालंय? सायनाइड इंटू अल्डेहाइड. सायनाइड कन्वर्ट इंटू अल्डेहाइड. डिबाल एच. रिडक्शन. हा, दिस इज रिडक्शन. दिस इज रिड्युसिंग एजंट. रिड्युसिंग एजंट. ग्रिग्नार रिएजंट आहे. दिस इज इथेन नायट्राइल प्लस ग्रिग्नार रिएजंट. Mg कॉम्प्लेक्स आहे टू गिव्स ऍसिटोन. ऍसिटोन म्हणजे केटोन आहे. दिस इज केटोन. बेन्झोफिनॉन. इफ यू प्रिपेअर द बेन्झोफिनॉन, बेन्झोनायट्राइल प्लस इथिल दॅट्स फिनिल मॅग्नेशियम ब्रोमाइड. ग्रिग्नार रिएजंट. बेन्झोफिनॉन ही एक IMP रिएक्शन. दिस इज इम्पॉर्टंट. इटार्ड रिएक्शन. सो मेनी टाइम्स याच्यावर क्वेश्चन विचारला गेला. इटार्ड सो एक. इटार्ड्स IMP रिएक्शन. इटार्ड ऑक्सिडेशन आहे. इटार्ड ऑक्सिडेशन. इटार्डची रिएक्शन काय करायची? टोलिन घ्यायचा फर्स्ट. ओके, दॅट्स टेक द टोलिन अँड देन वेन द टोलिन, दिस टोलिन कंपाऊंड इज फर्दर रिएक्ट विथ द क्रोमिक क्लोराइड. CrO2Cl2 हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे. दिस इज ऑक्सिडायझिंग एजंट टू गिव्ह द क्रोमियम कॉम्प्लेक्स. क्रोमियम कॉम्प्लेक्स तयार होतोय आणि क्रोमियम कॉम्प्लेक्सची रिएक्शन हायड्रोलिसिस बरोबर केली देन टू गिव्ह द अल्डेहाइड, बेन्झाल्डेहाइड. इटार्ड रिएक्शन. शॉर्ट नोटला विचारतोय. दिस इज यूज शॉर्ट नोट. गिव्ह अ शॉर्ट नोट ऑन इटार्ड रिएक्शन. इटार्ड रिएक्शन बद्दल नोट करायचं तुम्हाला. आणि कोण आहे तो? क्रोमिक क्लोराइड. ऑलवेज रिमेंबर दिस इज अ क्रोमिक क्लोराइड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. रिएक्शन अशाच नोट करायच्या जशा मी तुम्हाला आता शो करतोय पहा. दिस इज द रिएक्शन. गेट इट इवन. नेक्स्ट ऑक्सिडेशन युजिंग द CrO3. मिथिल अरिन से रिएक्शन करायची. CrO3 मिथिल बेन्झीन में टोलिन आहे. दिस इज टोलिन. सेम रिएक्शन आहे फक्त ऍसिडिक अनहायड्राइड घ्यायचे, CrO3 घ्यायचे. इथे एक इंटरमिडिएट तयार होणार आहे. देन टू गिव्ह द बेन्झाल्डेहाइड. आणि ह्या कंपाऊंडचं नाव आहे बेन्झिलिडिन डायएसिटेट.
बेंझिलिडीन डायसिटेट, हा आहे बेंझिलिडीन डायसिटेट, इंटरमिडिएट आहे, दिस इज इंटरमिडिएट. क्लोरिनेशन, क्लोरिनेशन, साइड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलिन. जर का तुम्ही टोलिन घेतलं, टोलिन प्लस क्लोरिन, Cl H न्यू, बेन्झाल क्लोराइड, दिस इज IMP, बेन्झाल क्लोराइड. आणि हायड्रोलिसिस, बेन्झाल क्लोराइडचं हायड्रोलिसिस केलं तर बेन्झाल्डेट तयार होतं. साइड चेन क्लोरिनेशन. नेक्स्ट, गॅटरमन कोच फॉर्मॅलेशन. गॅटरमन कोच फॉर्मॅलेशन IMP रिएक्शन है. गॅटरमन कोच फॉर्मॅलेशन. बेंझीन और सबस्टिट्यूटेड बेंझीन इज ट्रीटेड विथ हाई प्रेशर. कार्बन मोनॉक्साइड काय वापरायचं आहे? कार्बन मोनॉक्साइड HCl. गॅटरमन कोच फॉर्मॅलेशन. हे शॉर्ट नोट मध्ये विचारतात. इट इज यूज फॉर शॉर्ट नोट. गॅटरमन कोच फॉर्मॅलेशन, बेंझीन टू बेन्झाल्डेट. 1 मार्क साठी, दिस इज 1 मार्क, 1 मार्क आहे. इस्टरचं कन्व्हर्जन तुम्हाला करायचं. इस्टरचं कन्व्हर्जन अल्डेहाइड मध्ये करायचं असेल, इस्टर इंटू अल्डेहाइड, का वापरायचं? डिबाल-H. दिस इज नोन ॲज अ डिबाल-H. डिबाल-H. लक्षात ठेवा, इस्टर इंटू अल्डेहाइड, इस्टर इंटू अल्डेहाइड, डिबाल-H. ही IMP रिएक्शन आहे. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. मी जे आता रिएक्शन शो करतो ना तुम्हाला, त्याच करा आपण बस. यांच्यापैकीच क्वेश्चन ऑर्गॅनिक मध्ये तर एकदम फाईन क्वेश्चन येते ॲज इट इज. गेट इट? हा, एवढे करा आपण. अल्डेहाइड केटोन मध्ये एवढ्या करा, ह्या एवढ्या महत्वाच्या. आता जे काही एकदम थोडेच पॉईंट देतो मी तुम्हाला, फाईन पॉईंट देतो, तेवढे करा आपण. गेट इट? हा, ग्रीन नॅनो नंतर घेतो मी. ग्रीन नॅनो एक देतो तुम्हाला, ठीक आहे. अजून हे एक ऑक्सिडेशन अल्डेहाइडचं घेतलंय मी आत्ताच. हे घ्या आपण. इलेक्ट्रोकेमिस्ट्री एक इम्पॉर्टंट आहे ना, इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आता इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये काय करायचंय पहा, लक्ष द्या इकडे. देन इम्पॉर्टंट पार्ट काय? इम्पॉर्टंट पार्ट हा आहे, हा फॉर्म्युला, लॅम्बडा इज इक्वल टू Kc. दिस इज मोलर कंडक्टिव्हिटी. डेफिनेशन, मोलर कंडक्टिव्हिटी is electrolytic conductivity divided by its molar concentration. आणि त्याचे SI युनिट लक्षात ठेवा, सायमेन पर मीटर. सायमेन पर मीटर, SI युनिट ऑफ कंडक्टिव्हिटी. हे IMP लक्षात द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. मोलर कंडक्टिव्हिटी, SI युनिट ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी, सायमेन पर मीटर स्क्वेअर पर मोल. आणि कंडक्टिव्हिटी युनिट आहे सायमेन पर मीटर. Relation between the conductivity and molar conductivity. Lambda is equal to 1000 K divided by C. Lambda is equal to 1000 K divided by C. This is for molar conductivity and conductivity. This is used for the numerical. त्यानंतर व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. जर का तुम्ही प्लॉट केलं मोलर कंडक्टिव्हिटी विथ द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, लिनियर प्लॉट मिळतो, लिनियर विथ स्क्वेअर रूट ऑफ कॉन्सन्ट्रेशन. आणि इथे काय मिळणार आहे? इथे इन्क्रीज रॅपिडली ऑन डायल्युशन वीक इलेक्ट्रोलाइटला. गेट इट? इट डज नॉट अप्रोच लिनियरिटी, डज नॉट अप्रोच लिनियरिटी. ग्राफ असा असेल, दिस इज अ ग्राफ. हा IMP ग्राफ आहे. दिस इज इम्पॉर्टंट. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, वीक इलेक्ट्रोलाइट. हा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, ही कर्व आहे ना, कर्व, आणि ही स्ट्रेट लाईन आहे. स्ट्रेट लाईन फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट.
क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स, हा एक IMP क्वेश्चन आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये विचारला गेला. हा ऍक्च्युअली असंच लिहायचा. दिस इज फॉर द, हा 2 मार्क्ससाठी, 2 मार्कला असं एवढंच लिहायचं आहे बस. हे जे ब्ल्यू दिले ना, हे ब्ल्यू, दिस इज अ स्टेटमेंट. आय एम रायटिंग दिस ब्ल्यू ॲज अ स्टेटमेंट ऑफ द क्लोरस लॉ. And this is a mathematical equation actually. This is mathematically represented as. आणि where terms note करायचे तुम्हाला. This law states that the infinite dilution at each ion migrate independent of coion and contribute to the total molar conductivity of electrolyte. It is known as the Clorus law of independent migration of ions. Get it? नोट करून घ्या आपण, किंवा याचा हे घ्या आपण, स्क्रीनशॉट घ्या प्लीज. Clorus law of independent migration of ions. Applications of the Clorus law of independent migration of ions. This theory is useful to calculate the molar conductivity of electrolyte at zero concentration. Zero concentration ला. And this theory particularly useful to calculate the lambda naught of weak electrolyte only. 2 ऍप्लिकेशन आहे, एक नोट करायचं. तर रिलेशनशिप बिटवीन द मोलर कंडक्टिव्हिटी अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन, लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा सी डिवायडेड बाय लॅम्बडा नॉट. IMP रिलेशन आहे, हे एक इम्पॉर्टंट आहे. वीक इलेक्ट्रोलाइट, झिरो कॉन्सन्ट्रेशन. सेल कॉन्स्टंट लेंथ बाय एरिया. लेंथ म्हणजे ऍक्च्युअली सेपरेशन बिटवीन द 2 इलेक्ट्रोड्स. सेपरेशन बिटवीन 2 इलेक्ट्रोड्स म्हणजे L. सेपरेशन बिटवीन 2 इलेक्ट्रोड्स. अँड A म्हणजे काय, एरिया ऑफ द क्रॉस सेक्शन. युनिट असणारे पर मीटर. याचा युनिट ऑफ सेल कॉन्स्टंट पर मीटर. IMP हा एक विचारला गेलेला क्वेश्चन आहे सेल कॉन्स्टंटचा, 1 मार्क्ससाठी. Relationship between the cell constant, conductivity and resistance. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. हे सर्व फॉर्म्युलेशन, हे सर्व न्यूमेरिकल साठी इम्पॉर्टंट आहे. दिस इज फॉर न्यूमेरिकल. दिस इज ऑल फॉर न्यूमेरिकल. तुम्हाला माहिती ना, ह्या चॅप्टरचा एक न्यूमेरिकलचं फिक्स आहे. या चॅप्टरचा न्यूमेरिकल एक फिक्स आहे, लक्षात द्या. सेल कॉन्स्टंट L divided by A, किंवा this is the K 1 by R L by A. This is the formula. Lambda is equal to 1000 K. हे फॉर्म्युले प्लीज यांची एक लिस्ट बनवा आपण. मेक अ लिस्ट ऑफ दिस फॉर्म्युला. इट इज व्हेरी इझी टू सॉल्व द न्यूमेरिकल. इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl. डायग्राम इम्पॉर्टंट आहे. ही डायग्राम IMP आहे. क्लोरीन गॅस लिबरेट करायचं आहे. ओके, पॉझिटिव्ह कार्बन एनोड. पॉझिटिव्ह हा एनोड आहे, लक्षात द्या. पॉझिटिव्ह हा एनोड आहे, एनोड पॉझिटिव्ह आहे. आणि हा कॅथोड निगेटिव्ह आहे. स्टुडंट मिस्टेक करता येते, पॉझिटिव्ह मग डायग्राम रॉंग होते, लक्ष द्या. जर का तुम्ही टर्मिनल रॉंग नोट केले ना पॉझिटिव्ह निगेटिव्हला, जर का तुम्ही पॉझिटिव्हला एनोड आहे ते लक्षात द्या. जर का तुम्ही पॉझिटिव्हला कॅथोड नोट केलं, डायग्राम सर्व करेक्ट आहे, तरी पण एक्झामिनर 0 मार्क देतात. गेट इट? मी काय सांगतो लक्ष द्या. जर का डायग्राम मध्ये तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह मध्ये मिस्टेक करत असाल तर या डायग्रामला 2 मार्क मिळणार नाही, 0 मार्क मिळतील. बाकी सर्व तुम्ही करेक्ट नोट करताय. क्लोरीन एनोड, ओके, फ्यूज Na ऍट द कॅथोड सर्व नोट करताय. पण जर का टर्मिनल रॉंग लिहिताय ना तर त्याला 0 मार्क. रिएक्शन इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन फ्यूज NaCl. रिएक्शन IMP. रिएक्शन मध्ये ऍट एनोड ऍट कॅथोड हेच नोट करायचंय. ऍट एनोड ऍट कॅथोड. Cl gives Cl2 2 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन कॅन्सल करा. पहा, दिस इज 2 इलेक्ट्रॉन कॅन्सल.
Na प्लस Cl मायनस Na आणि Cl2 ओव्हरऑल रिॲक्शन, बस एवढं नोट करायचं आहे. आणि रिझल्ट्स लिहायचे. रिझल्ट्स 1 मार्कला, 1 मार्क रिझल्ट्स. पेली ग्रीन Cl2 गॅस ओके इज रिलीज, असा गॅस रिलीज होणार आहे, क्लोरीनचा गॅस कुठे ॲनोडकडे. आणि सिल्वरी व्हाईट सोडियम मोल्टन म्हणजे लिक्विड स्टेट, लिक्विड म्हणजे मोल्टन, कॅथोड ॲट कॅथोड. हे IMP लक्षात आहे, 1 मार्कला हेच विचारतील तुम्हाला. इलेक्ट्रोलायसिस ऑफ ॲक्वेस NaCl, याची डायग्राम नाहीये तुम्हाला, देर इज नो डायग्राम बट रिॲक्शन इज देअर. याची डायग्राम नाहीये पण याची रिॲक्शन महत्वाची आहे, रिॲक्शन इम्पॉर्टंट आहे. दोन्ही रिॲक्शन्स ॲट ॲनोड ॲट कॅथोड. आणि मी जसं तुम्हाला शो करतोय पहा, प्लीज असंच आन्सर लिहायचा प्रयत्न करा. 2 पैकी 2 मार्क मिळतील तुम्हाला, 2 मार्क्स, कारण हे आन्सर असंच एक्सपेक्टेड आहे. रिझल्ट्स ऑफ इलेक्ट्रोलायसिस ऑफ ॲक्वेस NaCl, याच्या अगोदर आपण पाहिलं पहा, मोल्टनचं आहे, हे मोल्टनचं आहे. आता हे ॲक्वेसचं आहे. अगोदर काय नोट केलं आपण, मोल्टन, आता ॲक्वेस आहे. सेम आहे. ॲट द कॅथोड हायड्रोजन गॅस आहे, तिथे वेगळं आहे, तिथे सोडियम आहे, इथे ॲनोड क्लोरीन आहे. दोन्ही ठिकाणी सेम आहे, क्लोरीन तर सेम आहे, फक्त चेंज कॅथोडमध्ये. इथे कॅथोड कोण आहे, कॅथोडमध्ये सिल्वरी व्हाईट सोडियम आहे, इथे कॅथोड हायड्रोजन आहे. इथे ॲनोड क्लोरीन आहे, इथे ॲनोड क्लोरीन आहे, सेम आहे. पण इथे हा NaOH आहे, बरोबर, ॲट द बेस ऑफ द बीकर, हा फरक आहे. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, याच्यावर क्वेश्चन विचारला गेलाय लास्ट इयर मध्ये डायग्राम थ्रू. पण याचे क्वेश्चन कसे असेल पहा. फॉर्म्युलेशन्स, याचे फॉर्म्युलेशन्स काय, हाऊ टू रिप्रेझेंट, फॉर्म्युलेशन म्हणजे रिप्रेझेंटेशन. इलेक्ट्रोड रिॲक्शन 1 मार्कला विचारत आहे, 1 मार्कला रिॲक्शन. SH व्होल्टेज किती, 0.00. हा प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड, इट इज अ प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड, हे याचं ऍप्लिकेशन आहे. दिस इज ऍप्लिकेशन, 1 मार्कला. याच्या डिफिकल्टीज काय असणार, डिफिकल्टीज इन सेटिंग द SH, हे 2 मार्कला विचारतात, 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे. इट इज डिफिकल्ट टू ऑब्टेन द प्युअर अँड ड्राय हायड्रोजन गॅस, cannot be maintain exactly 1 atm pressure throughout the measurements. Get it? And concentration that's cannot be maintained at the 1 molar because of the evaporation. ही डायग्राम actually ही डायग्राम विचारली गेलेली आहे, दॅट्स मार्च 2022 च्या क्वेश्चन पेपर मध्ये, मार्च 2022 बोर्ड क्वेश्चन पेपर. गेट इट? SH ची डायग्राम. हा क्वेश्चन विचारला गेलाय मार्च 2022 मध्ये. गेट इट? SH ची डायग्राम इम्पॉर्टंट आहे. सॉल्ट ब्रिजचा एक क्वेश्चन हा पण सप्टेंबर मध्ये विचारला गेलाय, सप्टेंबर 2021 ला. सॉल्ट ब्रिजची डेफिनेशन, सॉल्ट ब्रिज इज अ यूज सेप कंटेनिंग सॅच्युरेटेड सोल्युशन KCl अमोनियम नायट्रेट 5% agar solution. When the salt bridge is kept deep in distilled water, when it is not used, कुठे ठेवायचं, डिस्टिल वॉटर मध्ये प्लेस करायचं. and this is a diagram of the salt bridge. फंक्शन, व्हॉट इज द फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज, हे फंक्शन्स विचारतात 2 मार्कला फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज. इट प्रोव्हाइड द इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट बिटवीन द 2 हाफ सेल. इट प्रिव्हेंट द मिक्सिंग ऑफ 2 सोल्युशन. इट मेंटेन इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी. and then that's it connect the 2 half cell by using the salt bridge. टोटल 4 फंक्शन आहे, 4 पैकी 2 लिहिले तर 1 मार्क मिळेल, आणि जर 2 मार्कला 4 पॉईंट तुम्हाला लिहायला लागते. नस्ट इक्वेशन IMP, याच्यामध्ये नस्ट इक्वेशन, जे IMP पॉईंट आहे ते सांगतोय मी तुम्हाला, बाकीचं लहान पार्ट तुम्ही केलंच असणार आहे. नस्ट इक्वेशन IMP हे नस्ट इक्वेशन म्हणजे काय, दॅट्स इट इज यूज टू कॅल्क्युलेट द सेल पोटेन्शियल. E cell equal to E naught cell standard cell potential minus RT by NF ln. This is the concentration of product divided by concentration of reactant. मग ही जी पूर्ण व्हॅल्यू येते ना, ही RT, आता हा नॅचरल लॉगरिथम आहे, 2.303 घेतलाय पहा, बिकॉज ऑफ log 10. गेट इट? नॅचरल लॉगरिथम टू log 10 2.303. आता ही जी पूर्ण व्हॅल्यू 2.303 पहिले मी नोट केलेली आहे,
नंबर ऑफ मोल्सचे इलेक्ट्रॉन्स आणि नंतर फॅरेडे 96500 कुलम, टेम्परेचर केल्विन आर आणि 25 ही पूर्ण व्हॅल्यू एकदा विचारली गेलेली आहे. ही एवढी व्हॅल्यू ही सप्टेंबरचा क्वेश्चन आहे, सप्टेंबर 2021, 1 मार्कला. जर का तुम्ही ओल्ड प्रिव्हियस इयर पेपर पाहिले असेल तर त्यात तुम्हाला हा क्वेश्चन दिसेल. सप्टेंबर 2021 ला विचारला गेले. 2.303 RTF ही व्हॅल्यू किती आहे, तर ही व्हॅल्यू 0.0592 व्होल्ट आहे. दिस इज द व्हॅल्यू 0.0592 व्होल्ट. आणि देन तर हीच व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली पहा 2.303 RT ही व्हॅल्यू मी n साइडला ठेवला. दिस इज द n and then we'll get the Nernst equation. This is Nernst equation actually. This is final Nernst equation. आता जर का Nernst equation मध्ये जर का A is equal to B, B is equal to C, C is equal to जर का 1 मोलर असेल तर व्हॅल्यू किती असेल, तर व्हॅल्यू is equal to E नॉट सेल असेल. तर दिस इज IMP. म्हणजे if the okay concentration of A is equal to B, B is equal to C, C is equal to D is equal to 1 molar, then how much the cell potential? Cell potential is equal to E naught cell. E is okay, that's E cell is equal to E naught cell. So this is actually the when the gases, if the gaseous substance is present in the cell, concentration term replaced by the partial pressure. Application of Nernst equation. Applications काय 1 मार्कला विचारतो तुम्हाला. Application of Nernst equation. Nernst equation can be used to calculate the cell potential and electrode potential. Cell potential आणि electrode potential तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता by using Nernst equation. हे निकेल कॅडमियम सेल आहे. निकेल कॅडमियम सेल काय विचारतील पाहता. निकेल कॅडमियम सेल मध्ये याच्यावर जर का शॉर्ट नोट विचारले असेल तर 2 मार्क किंवा 4 मार्कचे, 2 मार्क किंवा 4 मार्कचा क्वेश्चन आहे. इम्पॉर्टंट काय असेल इलेक्ट्रोड्स. आणि ही टाइप ऑफ सेल कोणती, इट इज दॅट्स अ सेकंडरी ड्राय सेल. सेकंडरी ड्राय सेल, इट इज अ सेकंडरी ड्राय सेल बिकॉज इट कॅन बी रिचार्ज अगेन. ती पुन्हा तुम्ही चार्ज करू शकता. सेकंडरी ड्राय सेल काय, निकेल कॅडमियम सेल ही सेकंडरी ड्राय सेल काय, बिकॉज इट कॅन बी रिचार्ज अगेन. मग यामध्ये एनोड कोण आहे, हु इज द एनोड. एनोड हा कॅडमियम मेटल आहे. हु इज अ कॅथोड, NiO2 निकेल, दॅट्स नोन एज दॅट्स अ 4th ऑक्साइड सपोर्टेड ऑन निकेल, कॅथोड आहे. हु इज द एनोड, हु इज द कॅथोड अँड देन व्हॉट इज द इलेक्ट्रोलाइट. बेसिक सोल्युशन इलेक्ट्रोलाइट आहे. आता सेल रिएक्शन. सेल रिएक्शन मध्ये इम्पॉर्टंट आहे ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. ऑक्सिडेशन ॲट एनोड, रिडक्शन ॲट द कॅथोड. इलेक्ट्रॉन ज्यावेळेस लॉस होतात, लॉस ऑक्सिडेशन असतं, आणि इलेक्ट्रॉन ज्यावेळेस ऍड होतात रिडक्शन असतं. त्यामुळे रिएक्शन अशा पद्धतीने आपण नोट करायचे. इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन गेट कॅन्सल, ओव्हरऑल रिएक्शन मिळणार आहे. याचं व्होल्टेज किती असणार आहे, व्होल्टेज असणार आहे निकेल कॅडमियम सेलचं लॉंगर लाईफ आहे. इट हॅज अ व्होल्टेज 1.4 व्होल्ट. किती व्हॅल्यू 1.4 व्होल्ट. हे विचारलं एकदा निकेल कॅडमियमचं पोटेन्शियल किती आहे 1.4 व्होल्ट. लक्षात ठेवा दिस इज 1.4 व्होल्ट. and okay that's okay. what are the uses. uses काय, uses मध्ये इम्पॉर्टंट आहे इलेक्ट्रॉनिक वॉचेस, कॅल्क्युलेटर्स, फोटोग्राफिक इक्विपमेंट. दिस इज युजेस. 1 मार्कला युजेस, 1 मार्कला व्होल्टेज लक्षात ठेवा 1.4 व्होल्ट आहे निकेल. आणि हे एमसीक्यूज मध्ये, दिस इज फॉर एमसीक्यूज. हाऊ मच व्होल्टेज बाय निकेल, दॅट्स अ निकेट सेल. मर्क्युरी बॅटरी. मर्क्युरी बॅटरी मध्ये इट इज द ड्राय सेल अगेन, रिचार्ज अगेन आहे. एनोड, एनोड कोण आहे झिंक अमलगम. कॅथोड झिंक कार्बन, इलेक्ट्रोलाइट KOH झिंक ऑक्साइड. रिएक्शन एनोड ऑक्सिडेशन कॅथोडिक, ओव्हरऑल रिएक्शन. व्होल्टेज लक्षात ठेवा 1.35 व्होल्टेज. मर्क्युरीचं व्होल्टेज 1.35 व्होल्टेज, 1.35 व्होल्टेज फॉर मर्क्युरी. आणि निकेटचं किती पहा बरं 1.4 आहे. 1.4 व्होल्टेज निकेटसाठी आणि
मर्क्युरीसाठी 1.35. दिस इज फॉर MCQs और 1 मार्क शॉर्ट क्वेश्चन मध्ये, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. इट इज यूज इन द हिअरिंग एड्स, जे ऐकण्याचे मशीन असतात पहा त्यांच्यामध्ये. इलेक्ट्रिक वॉचेस, पेसमेकर मध्ये वापरतात, इलेक्ट्रिक वॉचेस हिअरिंग एड्स मध्ये वापरतात. 1 मार्कला विचारते मी, 1 मार्क युजेस. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज एक, याच्यामध्ये H2O2 ड्राईव्ह हे पण आहे लक्षात. लीड स्टोरेज बॅटरी तिथं IMP चे H2O2 फ्युएल सेल आणि लीड स्टोरेज बॅटरी पण आहे. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स सिरीज आहे. ही डेफिनेशन आहे, सिरीज ऑफ इलेक्ट्रोड विथ द स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल. स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल अरेंज इन द इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. व्हॅल्यू SHE 0.00 व्होल्ट. ऍप्लिकेशन्स हे त्याचे रिलेटिव्ह स्ट्रेंथ ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट आहे, रिलेटिव्ह स्ट्रेंथ ऑफ रिड्युसिंग एजंट आहे, स्पॉन्टॅनिटी. ऍप्लिकेशन विचारतात 3 मार्कला. हा क्वेश्चन 2-3 मार्कचा असतो. सो मेनी टाइम्स हा क्वेश्चन विचारला गेला. गेट इट. देन हे एवढे IMP इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधून, जे IMP महत्वाचे चॅप्टर आहे, हाय वेटेज चॅप्टर आहे, त्यांच्याबद्दलच मी सांगतोय आपल्याला. त्याच्यानंतर हे तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलंच आहे अल्डिहाइड केटोन बद्दल. ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्री बाकी याच्यामध्ये, बरोबर. आता हा जो चॅप्टर आहे ना, ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्री, हा दॅट्स किती मार्कला आहे? 3 ते 4 मार्कला आहे. तर याच्यामध्ये एक डेफिनेशन आहे, एक ऍप्लिकेशन आहे आणि एक ती प्रोसेस आहे. ऍक्च्युली सोलजेल प्रोसेस IMP याच्यामध्ये सोलजेल प्रोसेस आहे आणि युजेस मध्ये असेल सिल्वर नॅनो पार्टिकल, ठीक आहे, तो एक पार्ट आहे. पण एक डेफिनेशन शुअर आहे याच्यामध्ये, एक ऍप्लिकेशन्स आहे आणि ग्रीन केमिस्ट्रीचे प्रिन्सिपल ऑर येतील याला, कारण 4 मार्क्सच वेटेज आहे याला, 3 ते 4. त्यामुळे इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सेट अ पेपर ऑन द ग्रीन केमिस्ट्री, कारण त्यामध्ये भरपूर कॉन्टेंट आहे ऍक्च्युली आणि 4 मार्क्सच वेटेज द्यायला लागतं ना, त्यामुळे मग लिमिटेशन येतं. ठीक आहे, कारण याचा क्वेश्चन MCQ मध्ये पण ठेवता येत नाही आणि ठेवला तर मग 1 मार्क कमी होतो ना, कारण 4 मार्कला मॅक्झिमम क्वेश्चन ठेवावं लागतं. मॅक्झिमम म्हणजे ओके 98चा पेपर होतो माहिती ना तुम्हाला, पेपर 98चा होतो टोटल, पण सॉल्व्ह करायचा आहे तुम्हाला 70चा. तेव्हा केमिस्ट्री अतिशय सोपं आहे, लक्षात द्या. म्हणजे 2 तासच, इव्हन केमिस्ट्रीचा पेपर 2 तासच कम्प्लीट होतो 70/70चा. हा यस, जर तुम्हाला 98चा कम्प्लीट करायचा यस, त्यासाठी 3 तास लागतात. ऍक्च्युली तुम्हाला माहित नसेल, पण पेपर 98चा बनवताना तो 3 तासाचा बनवला जातो आणि 70चा पेपर हा 2 तासच कम्प्लीट होतो विदिन 2 hours. गेट इट. इव्हन फिजिक्स पण, फिजिक्स मॅथ ऑल्सो. जर का तुम्ही 98चा कम्प्लीट करताय विथ ऑप्शन ऑल क्वेश्चन सॉल्व्ह करताय, यस विल रिक्वायर द 3 hours. ओके, जे टॅलेंटेड स्टुडंट आहेत यस, त्यांना ते एवढा वेळ लागू शकेल. ठीक आहे, तर ग्रीन केमिस्ट्रीची डेफिनेशन मी सांगितलं तुम्हाला, डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. ग्रीन केमिस्ट्री इज अ यूज ऑफ केमिस्ट्री फॉर पोल्युशन प्रिव्हेन्शन बाय एन्व्हायरमेंटली concise design. This is definition. To reduce or eliminate the use of the generation hazardous substance. This is definition. ही डेफिनेशन आहे, लक्ष द्या. This is the definition of the green chemistry. Green chemistry is an approach to chemistry that, ही दुसरी chemistry, maximize efficiency, minimize hazardous effect. Green chemistry was coined by Paul T. Anatus. हे Paul T. Anatus यांनी शोधून काढली आणि याचे 12 प्रिन्सिपल. इट हॅज द 12 प्रिन्सिपल ऑफ ग्रीन केमिस्ट्री. सस्टेनेबल डेव्हलपमेंट ही डेफिनेशन IMP आहे. दिस इज IMP डेफिनेशन. ही IMP डेफिनेशन करा आपण. सस्टेनेबल डेव्हलपमेंट. Sustainable development is a development that meets the needs of present without compromising the ability of the future generation. Okay, so this is very important definition. ही definition आहे sustainable development ची. Get it? त्याच्यानंतर हे प्रिन्सिपल्स आहे, टोटल 12 प्रिन्सिपल्स आहे ना. ग्रीन केमिस्ट्रीचे 12 प्रिन्सिपल आहे. प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट, याला JWT म्हणतात. JWT म्हणजे झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी.
याचे दोन एक्झाम्पल आहे. बॉटम ॲश थर्मल पॉवर स्टेशन आहे. इट इज यूज फॉर रॉ मटेरियल फॉर सिमेंट अँड ब्रिक्स इंडस्ट्री. आणि इफ्लुएंट कमिंग आउट फ्रॉम द क्लिझिंग मशिनरी पार्ट, इट इज यूज ॲज अ कूलंट. ते दोन एक्झाम्पल आहे याचे झिरो वेस्ट टेक्नॉलॉजीचे. म्हणजे फर्स्ट आहे प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट ऑर बाय प्रोडक्ट. ॲटम इकॉनॉमी, ॲटम इकॉनॉमीचा हा फॉर्म्युला आहे. दिस इज फॉर्म्युला फॉर ॲटम इकॉनॉमी. ॲटम इकॉनॉमी जेवढी हाय असेल तेवढं काय असणार आहे, अनवॉन्टेड प्रोडक्ट कमी असतो. ऑलवेज रिमेंबर दिस इज द डेफिनेशन ऑफ ॲटम इकॉनॉमी. ऍक्च्युली हा फॉर्म्युला IMP आहे. दिस इज इम्पॉर्टंट फॉर्म्युला ॲटम इकॉनॉमी. आणि ॲटम इकॉनॉमी शुड बी हाय. गुड ॲटम इकॉनॉमी पाहिजे. गुड म्हणजे काय, हाय पाहिजे. ॲटम इकॉनॉमी. लेस हजार्डस केमिकल सिंथेसिस. लेस हजार्डस केमिकल सिंथेसिस म्हणजे कोण, तर लेस हजार्डस मध्ये BSC चा एक्झाम्पल बेन्झिन हेक्साक्लोराइड इज यूज ॲज अ इन्सेक्टिसाइड इन्स्टेड ऑफ DDT. बेन्झिन हेक्साक्लोराइडच्या ऐवजी ओके कोण काय आपल्याला DDTच्या ऐवजी BSC वापरायचं. वन ऑफ द गॅमा आयसोमर ऑफ BSC इज नोन ॲज द गॅमा हेक्सेन ऑर लिंडेन. हा क्वेश्चन विचारला गेलाय मार्च 2022 चा क्वेश्चन आहे 1 मार्क्ससाठी. की गॅमा आयसोमर काय, गॅमा आयसोमर ऑफ द BSC नोन ॲज अ लिंडेन किंवा गॅमा हेक्सेन. इट इज यूज ॲज ओव्हर द DDT. इट इज highly harmful to living organism. Less hazardous chemical synthesis. Designing a safer chemicals. Safer chemicals मध्ये important आहे adipic acid. Adipic acid enzymatically synthesized from glucose. Darth and Frost scientists. These are the two scientists. Adipic acid enzymatically synthesized from the glucose. Get it even? ग्लुकोज पासून तयार करायचं. एन्झायमॅटिकली सिंथेसाइज फ्रॉम द ग्लुकोज. सेफर केमिकल्स. सुरुवातीला बेन्झिन पासून वापरत होते पहा. बेन्झिन ॲडिपिक ऍसिड वाईडली यूज इन बेन्झिन. पण बेन्झिन हे कार्सिनोजेनिक आहे. बेन्झिन इज कार्सिनोजेनिक. दिस इज कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर कॉझिंग. इट कॉजेस द कॅन्सर. सेफर यूज ऑफ सेफर सॉल्वंट अँड ऑक्झिलरीज. सेफर सॉल्वंट मध्ये ग्रीन सॉल्वंट आहे. तर ग्रीन सॉल्वंट म्हणजे सेफ सॉल्वंट आहे. त्याचे दोन एक्झाम्पल आहे वॉटर सुपर क्रिटिकल CO2. आणि जे टॉक्सिक किंवा हजार्डस सॉल्वंट आहे ते CH2Cl2 क्लोरोफॉर्म कार्बन टेट्राक्लोराइड. इम्पॉर्टंट आहे ग्रीन सॉल्वंट. ग्रीन सॉल्वंट IMP. नेम द ग्रीन सॉल्वंट 1 मार्कला. नेम द ग्रीन सॉल्वंट 1 मार्क. तर ग्रीन सॉल्वंट दोनच आहे. वॉटर एक आहे आणि सुपर क्रिटिकल CO2. प्लीज हे दोन नोट करून घ्या. वॉटर प्लस सुपर क्रिटिकल CO2 हे दोनच ग्रीन सॉल्वंट आहे. आणि बाकी कोण आहे CH2Cl2 क्लोरोफॉर्म कार्बन टेट्राक्लोराइड हे हजार्डस आहे, हॅलोजनेटेड आहे, होलाटाइल आहे. यूज सेपर सॉल्वंट अँड ऑक्झिलरीज. डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी. एनर्जी इफिशियन्सी मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट दॅट्स यूज ऑफ कॅटलिस्ट. आणि त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे proper use of catalyst, use of microorganism or organic synthesis and use of renewable materials. म्हणजे for example, this is in the chemical synthesis, replacing condition should be require less energy. Improving the heat technology, heating system, use the microwave heating. Use microwave heating, it is a green approach. तो green approach आहे. म्हणजे use of catalyst आहे, it is a green approach. Low pressure reaction झाल्या पाहिजे. With reflexing, this is known as the energy efficiency. Use of energy efficiency, minimize the use of energy, known as the energy efficiency. म्हणजे reaction should be better to minimize the energy. Can reaction carried at room temperature. Reaction room temperature ला झाल्या पाहिजे. म्हणजे green approach आहे. This is a green approach when reaction should be carried out at the room temperature. यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक. ऍक्च्युली हा जो अप्रोच आहे यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक हा पेट्रोकेमिकल साठी. इट इज टुवर्ड पेट्रोकेमिकल्स. कारण पेट्रोकेमिकल डे आफ्टर डे एक्सटेन्स होत चाललंय, संपत चाललंय. त्यासाठी काय पाहिजे मग तुम्हाला रिन्युएबल सोर्स पाहिजे. मग रिन्युएबल सोर्स म्हणजे कोणते, रिन्युएबल सोर्सेस. इट इज अ ऍग्रिकल्चर और बायोलॉजिकल प्रोडक्ट. माहिती ना त्याच्यामध्ये दॅट्स बायोडिझेल. बायोडिझेल म्हणतात तुम्ही तर बायोडिझेल किंवा इथेनॉल. दिस इज नोन ॲज अ ऍग्रिकल्चर और द बायोलॉजिकल प्रोडक्ट. रिन्युएबल सोर्सेस आहे. यूज ऑफ रिन्युएबल सोर्सेस.
मेड फ्रॉम रिन्युएबल सोर्सेस, प्लांट बेस्ड सोर्सेस अदर दॅन क्रूड ऑइल. क्रूड ऑइल नकोय, दिस इज नॉट यूज फॉर क्रूड ऑइल. रिन्युएबल फीडस्टॉक. This principle is mainly used perceptive toward the petrochemicals. Reduce derivatives, minimization of steps. कमी स्टेप झाल्या पाहिजे रिएक्शन मध्ये. कमी स्टेप झाल्या का इफिशियन्सी वाढते. The green chemistry principle develop methodology where unnecessary derivation steps should be minimized or avoided. Biocatalytic reaction करायचे, biocatalytic. आणि नो दॅट्स अ प्रोटेक्शन ऑफ सिलेक्टिव्ह ग्रुप्स. सो ॲटम इकॉनॉमी इज व्हेरी हाय. ॲटम इकॉनॉमी काय असणार आहे? व्हेरी हाय. ॲटम इकॉनॉमी इज व्हेरी हाय. बायोकॅटॅलिटिक रिॲक्शन, नो प्रोटेक्शन, प्रोटेक्शन करायचं नाही. गेट इट इवन, दिस इज द रिझन. यूज ऑफ कॅटलिस्ट, यूज ऑफ कॅटलिस्ट. तर कॅटलिस्ट मध्ये याच्यामध्ये नो यूज ऑफ कॅटलिस्ट मध्ये यूज ऑफ कॅटलिस्ट इज अ केमिकल रिएक्शन स्पीड ऑफ द रिएक्शन. आणि हा एक टेबल आहे, टेबल IMP टेबल. हा दिस इज IMP टेबल. हायड्रोजनेशन ऑफ ऑइल, निकेल. ओके, निकेल पार्टिकल वापरा. हॅबर प्रोसेस साठी आयर्न मॉलिब्डेनम आहे. HDP साठी टिटॅनियम टेट्राक्लोराइड जिगलर नाटा कॅटलिस्ट आहे. H2SO4 कॉन्टॅक्ट प्रोसेस आहे. ऍक्च्युली इथे हे पण लिहित आहे ना, व्हॅनेडियम पेंटॉक्साइड V2O5. हे दोन्ही पण चालतात. प्लॅटिनाइज एस्बेस्टॉस, व्हॅनेडियम पेंटॉक्साइड V2O5. व्हॅनेडियम पेंटॉक्साइड हे पण लिहा आपण. फिशर ट्रोपस काय? हा क्वेश्चन विचारला गेलाय मार्चला, मार्च 2022 ला. कोबाल्ट थोरियम, लास्ट इयरचा पेपर आहे, पाहतो चेक करा आपण. कोबाल्ट थोरियम. कोबाल्ट थोरियम विचारला गेला. फिशर ट्रोपस काय प्रोसेस? फिशर ट्रोपस काय प्रोसेस? सिंथेसिस ऑफ गॅसोलिन. जिगलर नाटा कॅटलिस्ट वापरता HDP म्हणजे हाय डेन्सिटी पॉलिथिन. हाय डेन्सिटी पॉलिथिन म्हणजे जिगलर नाटा कॅटलिस्ट. टिटॅनियम टेट्राक्लोराइड, ट्रायथिल ॲल्युमिनियम. डिझाइन फॉर डिग्रेडेशन. So it is very important for that's biopesticides, where it is written as a pesticide. Biodegradable polymers and pesticides are always preferred. This is designed for degradation. And okay, to make the separation easier for consumer, international plastic recycle mark printed on the large items. ते नाही का असा ट्रायंगल असतो पहा असा. गेट इट एव्हरीवन, असा बरोबर का? आणि असं काहीतरी ट्रायंगल असतो तो. त्या बॅग्स आपण ज्या बॅग वापरतो ना, त्या बॅगवर ड्रॉ केला असतो त्याने असा. बरोबर. असं नाही का ट्रायंगल टाइप असतो. दिस इज रिसायकल मार्क ना. दिस इज अ रिसायकल मार्क. रिसायकल मार्क ग्रीन मध्ये असतो पहा असा. दिस इज इन ग्रीन. ट्रायंगल मध्ये, ऍक्च्युअली ट्रायंगल असा ट्रायंगल मध्ये असतो पहा. दिस इज नोन ॲज अ रिसायकल मार्क. टू मेक सेपरेशन इजियर फॉर कंझ्युमर, इंटरनॅशनल प्लास्टिक रिसायकल मार्क इज प्रिंटेड ऑन लार्ज आयटम्स. आणि बायोपेस्टिसाइड वापरायचे. बायोडिग्रेडेबल पॉलिमर अँड पेस्टिसाइड्स. डिझाइन फॉर डिग्रेडेशन. रियल टाइम अनालिसिस अँड फॉर द पोल्युशन प्रिव्हेन्शन. रियल टाइम अनालिसिस करायचंय. रियल टाइम अनालिसिस का करायचं? बिकॉज कंटिन्युअस मॉनिटरिंग it is very important for chemical industries and nuclear reactors. हे केमिकल इंडस्ट्रीला इम्पॉर्टंट आहे, न्यूक्लिअर रिएक्टर्सला इम्पॉर्टंट आहे. बिकॉज इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट्स ओके. अँड कंट्रोल द प्रायर. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मॉनिटरिंग अँड कंट्रोल प्रायर टू द फॉर्मेशन ऑफ हजार्डस सबस्टन्सेस. कंट्रोल प्रायर. ओके, प्रायर म्हणजे तयार व्हायच्या अगोदरच आपण त्याला कंट्रोल करू शकतो. हजार्डस सबस्टन्सेस. कंटिन्युअस मॉनिटरिंग. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. केमिकल इंडस्ट्री अँड न्यूक्लिअर रिएक्टर साठी इम्पॉर्टंट प्रिन्सिपल आहे. सेपर केमिस्ट्री फॉर ऍक्सिडेंट प्रिव्हेन्शन.
सेपर केमिस्ट्रीसाठी काय पाहिजे की त्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे की लिक्विड स्टेट आहे, लिक्विड स्टेट अवॉइड करायचे, सॉलिड घ्यायचे, नॉन volatile liquids and solid substances should be preferred. कारण बिकॉज ऑफ द लिक्विड, जर कमी लिक्विड घेतलं किंवा गॅसेस घेतले, इफ यू टेक द लिक्विड ऑर गॅसेस, केमिकल ऍक्सिडेंट, एक्सप्लोजन, फायर इमिशन टेक्स प्लेस. Always remember, if you take the liquid, okay, if you take the gases असेल तर गॅसेस काय करतात, गॅसेस सबस्टन्सेस आहे पहा. If the chemical process work on the gaseous system, then the possibility of accident include the explosion is relatively higher as compared to the system taken with the non-volatile liquids and solid substances. Solid substances पाहिजे किंवा non-volatile liquids पाहिजे. सेपर केमिस्ट्री 12 प्रिन्सिपल आहे, बस एवढेच आहे. दिस इज ग्रीन केमिस्ट्री. नॅनो सायन्स चे डेफिनेशन IMP आहे, डेफिनेशन इंपॉर्टंट आहे. नॅनो टेक्नॉलॉजी डेफिनेशन इंपॉर्टंट आहे. नॅनो मटेरियल डेफिनेशन इंपॉर्टंट आहे. डेफिनेशन हे नाव लक्षात ठेवा. ओके, नॅरिओ टॅनिगुची, तर हे सायंटिस्टचं नाव आहे, ही डिस्कवर द नॅनो टेक्नॉलॉजी. नॅनो केमिस्ट्री डेफिनेशन इंपॉर्टंट आहे. डेफिनेशन, हे डेफिनेशन तुम्ही केले असणार आहे कारण तुमचं झालं होतं ना बऱ्यापैकी, त्यामुळे. नंतर हे पहा, हे नॅनो मटेरियल आहे, नॅनो मटेरियल डायमेन्शन आहे. 0 डायमेन्शनल असेल तर ऑल 3 डायमेन्शन्स आहे, आणि 1 डायमेन्शन असेल तर 2 डायमेन्शनल आहे. आणि हे लक्षात ठेवा, क्वांटम डॉट, क्वांटम डॉट इम्पॉर्टंट आहे. क्वांटम डॉट, नॅनो रिंग, नॅनो ट्यूब्स, नॅनो वायर्स, नॅनो फिल्म, हे विचारतील तुम्हाला फायबर मध्ये, MCQs मध्ये. दिस इज पर्टिक्युलर MCQs क्वेश्चन. त्याच्यानंतर हे शेवटीचा एक पार्ट आहे पहा, याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे तर हे जे इन्स्ट्रुमेंट आहे, ह्या इन्स्ट्रुमेंटची नावं आणि त्यांची इन्फॉर्मेशन. तर UV व्हिजिबल साठी प्रिलिमिनरी कन्फर्मेशन ऑफ पार्टिकल, नॅनो पार्टिकल. XRD म्हणजे एक्स-रे डिफ्रॅक्टोमीटर, हे विचारतील तुम्हाला लॉंग फॉर्म मध्ये. XRD. पार्टिकल साइज, ज्योमेट्री, इम्पॉर्टंट आहे ज्योमेट्री. SEM म्हणजे स्कॅनिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी. मॉर्फोलॉजी, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. मॉर्फोलॉजी, सरफेस मॉर्फोलॉजी. TM म्हणजे ट्रान्समिशन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, पार्टिकल साइज. दिस इज STM इज यूज टू डिस्कवर द फ्लोरीन, डिस्कवरी ऑफ फ्लोरीन. आणि FTIR म्हणजे फुरियर ट्रान्सफॉर्म इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी. इट इज यूज फॉर द फंक्शनल ग्रुप अँड बाइंडिंग नेचर. फंक्शनल ग्रुप आणि बाइंडिंग नेचर. तर प्लीज हे करा आपण, जे मी सर्कल केलेत पहा ते आणि हे सर्कल IMP. आता त्यानंतर हे युजेस आहे, नॅनो पार्टिकलचे युजेस आहे. व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट्स झिंक ऑक्साइड अँड टिटॅनियम ऑक्साइड आहे. इन मेडिसिन मध्ये वापरतात, स्किन केअर प्रोडक्ट्स मध्ये, सनस्क्रीन लोशन्स, सनस्क्रीन मध्ये वापरतात. इट इज यूज इन सनस्क्रीन. दिस केमिकल प्रोटेक्ट द स्किन अगेन्स्ट UV रेडिएशन. अल्ट्राव्हायोलेट लाईट असते त्यापासून प्रोटेक्ट करतात स्किनला. आणि दुसरा यूज आहे फोटो कॅटालायसिस. तर हा IMP, दिस इज इम्पॉर्टंट. याच्यावर क्वेश्चन एक्सपेक्टेड आहे, लक्ष द्या. फोटो कॅटालायसिस, तर त्यासाठी झिंक ऑक्साइड आणि टिटॅनियम ऑक्साइड वापरतात, फोटो कॅटालायसिस. नंतर पॅलेडियम प्लॅटिनम मेटल नॅनो पार्टिकल यूज इन हायड्रोजनेशन रिएक्शन. गोल्ड अँड सिल्वर नॅनो पार्टिकल, ब्युटिफुल रुबी रेड कलर ऑफ सम एन्शियंट ग्लास पेंटिंग. Filter material coated with the silver nanoparticle, AGNP, silver nanoparticle, very important. Water purification technology. This is highly effective bacterial disinfectant. Remove the E. coli from water. Water purification technique. Sol gel process, it is used for the motor vehicle industry to produce water repellent coatings for windscreen or exterior mirror. सोल जेल प्रोसेस ऍक्च्युली ते वापरतात. त्याच्यानंतर आहे सर्टन स्पेरिकल नॅनो पार्टिकल, हे नाही विचारणार. कार्बन ब्लॅक घ्या, हे IMP आहे. कार्बन ब्लॅक हे विचारलं गेलाय क्वेश्चन मार्च मध्ये, मार्च 2022 चा क्वेश्चन आहे.
It is nanostructural material that is used in tires to car to increase the life of tire. कार्बन ब्लॅक हे IMP आहे. कार्बन ब्लॅक विचारला गेलाय. कार्बन ब्लॅक use okay that's to increase the life of tires of car to increase their lives. नंतर कार्बन नॅनो ट्यूब्स हायस्ट स्ट्रेंथ आहे. इट इज मेड अप ऑफ ग्राफाइट शीट हायस्ट स्ट्रेंथ. फ्यूम सिलिका कंपोनेंट ऑफ सिलिकॉन रबर कोटिंग सीलंट एडिजिव इंपॉर्टंट आहे. एडिजिव सीलंट कोटिंग्स. एमसील माहिती ना एमसील ऐकलं ना तुम्ही. एमसील मध्ये असते फ्यूम सिलिका. एमसील ते नाही का असे दोन सबस्टन्सेस असं मिक्स करायचे आणि इट इज यूज टू दॅट्स ओके फॉर दॅट सिलेंट म्हणून वापरतात. कोटिंग सिलिकॉन रबर एडिजिव्ह व्हेरी स्ट्रॉंग मटेरियल. एमसील फ्यूम सिलिका वापरतात. हे IMP लक्षात द्या. नॅनो स्ट्रक्चर ऑन लोटस लीव्ज हे सेल्फ क्लिनिंग मटेरियल आहे. इट इज नॉट अ सेल्फ क्लिनिंग. एक्झाम्पल ऑफ सेल्फ क्लिनिंग. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सेल्फ क्लिनिंग. आणि का? बिकॉज इट हॅज अ सुपर हायड्रोफोबिक ग्रुप. ऑन इट्स त्याला म्हणतात सेल्फ क्लिनिंग विंडो असं पण म्हणतात. सेल्फ क्लिनिंग विंडोज. गेट इट. हे एक इम्पॉर्टंट आहे. सेल्फ क्लिनिंग आहे. लोटस म्हणजे कमळ माहिती ना. कमळ ओके याच्यामध्ये असतं चिखलामध्ये मडी वॉटरमध्ये पण तरी पण ते खराब होत नाही. ते क्लीन असतं ना. बिकॉज ऑफ द सुपर हायड्रोफोबिक ग्रुप. ऍप्लिकेशन्स ऑफ नॅनो मटेरियल्स. तर ऍप्लिकेशन ऑफ नॅनो मटेरियल्स काय? तर these are used in nano material can be contribute the stronger, lighter, cleaner, sunscreen lotion हे आता सांगितलं. यूज इन इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस. यम रॅम म्हणजे कोणती? मॅग्नेटो रेझिस्टिव्ह ऍक्सेस मेमरी. यम रॅम लक्षात ठेवा. ही फॉर्म्युला लक्षात ठेवा. म्हणजे फॉर्म्युला म्हणजे त्याचा लॉंग फॉर्म पर्टिक्युलरली मॅग्नेटो रेझिस्टिव्ह रॅन्डम ऍक्सेस मेमरी. यम रॅम. नॅनो टेक्नॉलॉजी प्ले एन इम्पॉर्टंट रोल इन वॉटर प्युरिफिकेशन टेक्निक. सिल्वर नॅनो पार्टिकल. लोटस इज एन एक्झाम्पल ऑफ सेल्फ क्लिनिंग मटेरियल. हे 4 ऍप्लिकेशन आहे. 4 पैकी 2 लिहा. डिसएडवांटेजेस. नॅनो पार्टिकल नॅनो टेक्नॉलॉजी डिसएडवांटेजेस. So it is the nano pollution, that's a pollution caused by nano material, nano pollution. हा क्वेश्चन विचारला गेलाय. हा क्वेश्चन मार्च मध्ये. दिस इज द मार्च 2022 ला. डिसएडवांटेज ऑफ द नॅनो पार्टिकल्स. हे नॅनो पार्टिकल नॅनो टेक्नॉलॉजी डिसएडवांटेज. नंबर 1 नॅनो पोल्युशन आहे. Nano particle causes the lung damage. Which organ they causes lung damage? This is very important. Lung damage करतं. Human body मध्ये lungs damage करतात. Which organ damage? Lung damage. Nano particle. And it causes that deposited into the respiratory tract. Get it? Lungs damage. Okay. And then advantages मध्ये काय? इट इज यूज इन दॅट्स इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटिंग. एनर्जी सेक्टर मध्ये सोलर पॉवर बद्दल नोट करायचा. सोलर पॉवर मोर इकॉनॉमिकल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सोलर पॉवर बद्दल नोट करायचं. एनर्जी सेक्टर मध्ये सोलर पॉवर. नॅनो टेक्नॉलॉजी विल मेक द सोलर पॉवर मोर इकॉनॉमिकल. एनर्जी स्टोरेज डिव्हाइसेस विल बिकम मोर इफिशियंट. बस एवढंच लिहायचं. मेडिकल फील्ड मध्ये इट इज अ स्मार्ट ड्रग्स. व्हॉट इज अ स्मार्ट ड्रग्स? विच हेल्प्स टू क्युअर फास्टर विदाउट साइड इफेक्ट्स. म्हणजे स्मार्ट ड्रग्स म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय द स्मार्ट ड्रग्स म्हणजे हेल्प्स टू क्युअर फास्टर अँड विदाउट साइड इफेक्ट.
and curing the life threatening diseases, cancer and diabetes. This is very important. म्हणजे nano particle, nanotechnology useful to for cancer and diabetes. This is IMP. याच्यावर क्वेश्चन अपेक्षित आहे. ह्या पार्टला ऍडव्हान्टेजच्या पार्टला क्वेश्चन अपेक्षित आहे या वर्षी. गेट इट इवन. काही डाऊट यामध्ये? ठीक आहे. आता प्लीज आपण अभ्यास करा. हो, अभ्यास करा, नाहीतर मग सकाळी लवकर उठून अभ्यास करा प्लीज. ओके, एनी डाऊट? हा, गेट इट. समजलं सर्वांना? सोपं आहे हे सर्व. केमिस्ट्रीचा पेपर इझी आहे, काळजी करू नका. केमिस्ट्रीचा पेपर इझी आहे, टू मच इझी पेपर आहे. हो, पण ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना इझी पेपर आहे. लक्ष द्या, पेपर इझी. पण ज्यांनी स्टडी केलं त्यांना इझी आहे. ज्यांनी काहीच रीड केलं नाही त्यांच्यासाठी टू मच डिफिकल्ट आहे. गेट इट. पेपर झाल्यानंतर मी तुम्हाला उद्या दॅट्स ठीक आहे, उद्या आय थिंक मला एक शेड्यूल ठीक आहे, पण मी तुम्हाला याचं पेपर सोल्युशन देईन. पेपर सोल्युशन उद्या पेपर झाल्यानंतर. ठीक आहे, पेपर झाल्यानंतर लगेच मी तुम्हाला तुमचा पेपर कंप्लीट नंतर मी तुमच्या पेपरचं सोल्युशन देईन. 1 मार्चचा पेपर, 1 मार्च 2023. ओके, फुल पेपर सोल्युशन, फुल क्वेश्चन पेपर सोल्युशन, ऑल क्वेश्चन्स सर्व सॉल्व करून देतो मी. नियरली दॅट्स 2:30 ला, 2:30 PM टुडे. आय थिंक आता ओके टुडेच झालेला आहे. दिस इज अ टुडे. आणि ऑल द बेस्ट सर्वांना, ऑल द बेस्ट. पेपर इझी आहे, न्यूमेरिकल व्यवस्थित. हा, न्यूमेरिकल का? न्यूमेरिकल एक लक्ष द्या, टेक्स्टचे न्यूमेरिकल जे सॉल्व आहे तेच करा. टेक्स्टचे न्यूमेरिकल सॉल्व आहे तेच करा आपण. फिजिकल साठी टेक्स्ट बुकचे न्यूमेरिकल जे सॉल्व आहे तेच करा. तेच न्यूमेरिकल आहे, त्यापेक्षा वेगळे न्यूमेरिकल नाहीये. गेट इट. हा, बोला लवकर बोला. फिजिकल एक लक्ष द्या, फिजिकल मध्ये किती 18 मार्कच्या डेफिनेशन लॉज येणार ना, आणि बाकीचे 20चे न्यूमेरिकल येणार. त्यापैकी एमसीक्यूज मध्ये लहान लहान न्यूमेरिकल येणार आहे, 1-2 मार्कचे. आणि एमसीक्यूज मला सांगा, एमसीक्यूज एक लक्ष द्या, एमसीक्यूज मध्ये मिस्टेक करू नका. ज्या एमसीक्यूचे आन्सर माहिती आहे ते नोट करा. नंतर काय करा, जागा सोडा, कारण शेवटच्या 10-15 मिनिटांमध्ये तुम्हाला काहीतरी ब्रह्मज्ञान प्राप्त होतं, बरोबर की नाही? आणि आन्सर मिळतं तुम्हाला, कुठून तरी मागे पुढे पाहून काहीतरी करता तुम्ही. ठीक आहे, पण खाडाखोड करू नका प्लीज. जर का मग तुम्ही जरी तुम्हाला आन्सर माहीत झालं म्हणजे दॅट्स अ करेक्ट आन्सर आणि तुम्ही रॉंग नोट केलं असेल तर मग त्याचा उपयोगच नाही, कारण तिथे खाडाखोड आहे तर तुम्हाला मार्क मिळणार नाही त्याचे. तेव्हा प्लीज जागा सोडा वाटलं तर. येस, यू आर कन्फर्म विथ द एमसीक्यू. एक लक्ष द्या, एमसीक्यूचे 10 मार्क आणि 8 मार्क ना सिंगल वर्डचे किंवा दॅट्स अ सिंगल याच्यामध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये ते 8, म्हणजे 10 अधिक 8 किती झाले 18 मार्क्स. तेव्हा ते 18 मार्क्स इम्पॉर्टंट आहे. आणि पुढे तर मग डेफिनेशन आहे, लॉज आहे, डिफरन्सेस आहे, डायग्राम आहे, गेट इट, स्ट्रक्चर्स आहे, रिएक्शन्स आहे. तो पार्ट इझी असेल मग. हा, येस, गुड. हा, 18 मार्क्सचे इझी मिळतील तुम्हाला, कारण एमसीक्यू जे 10 मार्क्सचे, 8 मार्क्सचे व्हेरी शॉर्ट आन्सर आहे. आणि लॉंग आन्सर मध्ये काय असणार आहे, डायग्राम आहे. एक डायग्राम 2 मार्क्स झाले. स्ट्रक्चर्स आहे, मी सांगितलं तुम्हाला की क्लोरीन आणि सल्फरचे ऑक्झो ऍसिड आहे, त्याचे स्ट्रक्चर्स आहे ते झालं. डिफरन्सचे 2 मार्क्स आहे ते मिळणार तुम्हाला. गेट इट, डिफरन्स झालं. डेफिनेशन्स आहे, डेफिनेशन लहान लहान डेफिनेशन्स आहे. गेट इट. त्यानंतर लॉज आहे, लॉजचे मार्क्स मिळणार तुम्हाला तिथे. स्ट्रक्चर आहे, रिएक्शन्स आहे, नॉलेज मध्ये रिएक्शन, युजेस आहे, युजेसचे क्वेश्चन मिळणार. आयुपीएससी नेम पण आहे त्यामध्ये, आयुपीएससीचा एक मिळणार. क्लासिफिकेशन आहे, ऑर्गॅनिकचं क्लासिफिकेशन आहे माहिती ना, ऑर्गॅनिक मध्ये क्लासिफिकेशन आहे. हॅलोजन्स मध्ये मोनो हॅलोजन, डायहॅलोजन, ट्रायहॅलोजन, त्याच्यानंतर अलिलिक, बेन्झिलिक, विनेलिक,
सिम्पल, सिमेट्रिकल, असिमेट्रिक, आठवतंय, ॲरोमॅटिक, ॲलिफॅटिक, बरोबर. नंतर कार्बोझिलिक ऍसिड मध्ये मोनोकार्बोझिलिक, डायकार्बोझिलिक, नंतर फिनॉल मध्ये मोनोहायड्रिक, डायहायड्रिक, ट्रायहायड्रिक, टेट्राहायड्रिक, केटोन्स मध्ये सिम्पल, सिमेट्रिकल, इथर मध्ये सिम्पल, केटो, अमाइन्स मध्ये प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाइन्स. ठीक आहे, ह्या यांच्यापैकीच क्वेश्चन आहे, लक्षात द्या. 2 मार्कची क्लासिफिकेशन आहे. पॉलिमर मध्ये येणार आहे, पॉलिमरचा क्वेश्चन आहे त्यामध्ये. हो, पॉलिमरचा क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये. नायलॉन 6, आता पॉलिमरचं नाही सांगितलं मी तुम्हाला, पण पॉलिमर मध्ये नायलॉन 6, 66, टेरलिन आणि बरोबर का, त्याच्यानंतर मेलामाइन, बॅकेलाइट, त्यांच्यापैकी एक असणार आहे. बायोडिग्रेडेबल, नॉन बायोडिग्रेडेबल, बायोडिग्रेडेबलचे एक्झाम्पल्स. नंतर थर्मोसेटिंग, ओके दॅट्स अ थर्मोप्लास्टिक. त्याच्यानंतर दॅट्स अ होमोपॉलिमर, कोपॉलिमर, हेट्रोपॉलिमर. गेट इट. हा, त्याचे क्वेश्चन त्यांच्यामध्ये युजेस पण आहे, त्यांच्यामध्ये प्रॉपर्टीज आहे, युजेस, प्रॉपर्टीज, मोनोमर, दॅट्स अ पॉलिमर, त्यांचे स्ट्रक्चर्स. गेट इट. तिथे क्वेश्चन आहे. कार्बोहायड्रेट्स मध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट प्रोटीन्स मध्ये, ग्लुकोजच्या रिॲक्शन्स, त्यांच्यामध्ये लिंकेज, प्रोटीन्स, एन्झाइम्स, एन्झाइमचे युजेस करा आपण, इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन, डीएनए, आरएनए, त्यांच्यामध्ये एक क्वेश्चन येणार आहे, तो बायोलॉजी स्टुडंट त्यांना सोपे जातील. प्रोटीन्स मध्ये ग्लोबुलर प्रोटीन, फायब्रस प्रोटीन्स, अमिनो ऍसिड्स. ठीक आहे, त्याच्यामध्ये ज्युटर आयन इम्पॉर्टंट आहे. कार्बोहायड्रेट्स मध्ये ग्लुकोजच्या रिॲक्शन आहे, प्रिपरेशन 2 आहे ग्लुकोजचे, 2 पैकी 1 आहे. ग्लुकोजच्या रिॲक्शन्स आहे 4 ते 5, त्यांच्यापैकी 1 आहे. ऍक्च्युअली त्या चॅप्टरला कमी भेटायचे ना, त्यामुळे 1 प्रोटीन, 1 डीएनए, आरएनए आणि 1 नंतर याच्यामध्ये कार्बोहायड्रेट मध्ये. गेट इट. असा पार्ट आहे हा, एकदम इझी आहे. हे लक्षात, पेपर सोपा आहे, पण जे अभ्यास करतील त्यांनी पेपर इझी असेल. आणि पेपर लिहिताना अतिशय महत्वाची गोष्ट की पेपर अतिशय छान नोट करा, प्रेझेंटेशन चांगलं ठेवा. हो, काही स्टुडंटला मी नोट करतो, मी त्यांना प्रेझेंटेशन व्यवस्थित देता येत नाही, त्यामुळे त्यांचे मार्क लॉस होतात. मग पेपर काय होतो की 65 पर्यंत जातो, नंतर मग 4-1 मार्क कमी होतात का, बिकॉज ऑफ द प्रेझेंटेशन. त्यामुळे प्लीज प्रेझेंटेशन चांगलं ठेवा. आणि अजून एक गोष्ट की न्यूमेरिकल मध्ये लॉग कॅल्क्युलेशन शो करा राईट साईडला, पेजला कॉलम बनवा. त्या मी जर का न्यूमेरिकल असेल तर त्या पेजला एक कॉलम बनवायचा राईट साईडला थोडा. गेट इट. हार्डली ओके दॅट्स 2 ते 3 सेंटीमीटरचा एक कॉलम बनवा बाय युझिंग पेन्सिल. आणि पेन्सिलनं लॉग टेबल, ओके लॉग कॅल्क्युलेशन लिहायचे का, कारण तुम्ही लॉग लिहिताना खाडोखड करता ना, थोडंफार ऍडिशन मिस्टेक होते, लॉग पाहताना मिस्टेक होते. तेव्हा प्लीज ते कशाने नोट करायचं, पेन्सिलनं घ्यायचं. आणि पेन्सिलनं लॉग लिहिलं अलाउड असतं, लक्ष द्या. पण ते लॉग पाहिजे प्लीज तिथे, लक्ष द्या. प्रॉब्लेम सॉल्युशनसाठी लॉग कॅल्क्युलेशन इम्पॉर्टंट आहे. तर यस, तुम्ही लॉग कॅल्क्युलेशन शो केलं, विल गेट द आउट ऑफ स्कोर इन न्यूमेरिकल. आणि दुसरी गोष्ट की जे आन्सर भेटले त्याला युनिट द्या प्लीज. युनिट इम्पॉर्टंट आहे. टाइम असेल तर टाइमचं युनिट द्या. पहा सेकंड, मिनिट काय येते, ग्रॅम, किलोग्रॅम, जूल, किलो जूल, व्यवस्थित चेक करा. युनिट अतिशय इम्पॉर्टंट आहे. स्टुडंट युनिट पण देत नाही तिथे, मग 1-1 मार्क लॉस होतो. गेट इट. लॉग कॅल्क्युलेशन शो करत नाही, काहीतरी वेगळंच करतात ते, बरोबर का. एका खाली एक नंबर घेतात आणि लहान मुलांसारखे गुणाकार करत बसतात, त्याला मार्क पण मिळणार नाही. लॉग कॅल्क्युलेशन दाखवा ना प्लीज तिथे, आपण लॉग साठी मार्क आहे. गेट इट. तेव्हा प्लीज न्यूमेरिकल साठी हे प्रिकॉशन घ्या. आणि स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी प्रॉपर स्ट्रक्चर ड्रॉ करा. डायग्रॅम आहे, डायग्रॅम नीट लेबल डायग्रॅम ड्रॉ करा. लेबलिंग पाहिजे, डायग्रॅमला लेबल असेल तरच 2 पैकी 2 मार्क मिळतात. तुम्ही डायग्रॅमला लेबल पण करत नाही, नुसते ड्रॉ करतात, त्याला मग काय अर्धा मार्क मिळतो फक्त. इव्हन काही तर पेपर सेटर देत पण नाही, इव्हन पेपर चेकरवर लेबल असेल, कारण क्वेश्चन तसं आहे ना, नीट अँड वेल लेबल डायग्रॅम विल गेट द फुल स्कोर मार्क 2/2. ठीक आहे. डायग्रॅम मध्ये लेबलिंग आणि प्रॉपर असेल तर 2 मार्क मिळतात. डायग्रॅमला अर्धा मार्क कुणी काही देत नाही, अर्धा 1 मार्क नाही देत ते, लक्षात ठेवा. तर त्यामुळे ही काळजी घ्या. आणि डायग्रॅम इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये डायग्रॅम आहे, लक्षात द्या. डिफरन्स लिहिताना 4 पॉईंट लिहा. जे पॉईंट माहिती तुम्हाला तेच 4 पॉईंट लिहा. गेट इट. काही पण माहित नसेल तर अजून 5-6 पॉईंट ओके लिहून ठेवू नका, त्याला काही मार्क मिळणार नाही. कधी कधी काय होतं, ते खाली जे लिहून ठेवतात तुम्ही 5-6 एक्स्ट्रा, ते कधी कधी रॉंग असतात आणि मग ते एक्झामिनर पाहिलं रॉंग तर ते पूर्ण रॉंग करून टाकतात, लक्ष द्या. त्यामुळे वर जरी तुम्ही 4 करेक्ट लिहिताय आणि खाली 2 रॉंग लिहिताय तर यस, मग ते रॉंग, मग एक्झामिनर 1च मार्क देतो किंवा अर्धा मार्क देतो. गेट इट इव्हन. तर प्लीज हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळे डिफरन्सचे त्यांनी 2 मार्क दिले असेल तर 4च पॉईंट लिहायचे, पण करेक्ट 4 पॉईंट लिहायचे. जे माहिती तेच लिहा. ठीक आहे. अंदाजे खाली काहीतरी ओके नोट करत बसतंय, वेळ जातो ना तुमचा. पेपर कम्प्लीट होतो विदिन द 2 hours कम्प्लीट होतो, पण ठीक आहे, तुम्ही चांगला पेपर नोट करा. पेपर इझी असणार आहे. डू युअर बेस्ट फॉर युअर बेटर रिझल्ट.
गेट इट? हां, काय अजून डाऊट आपला? नो, ठीक आहे, चालेल. मी थांबेन आज इथे. मी तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करून देईन, ठीक आहे. उद्या तुमचा पेपर आल्यानंतर, पेपर इझी आहे. पेपर 70/70 शुअर, इव्हन 98/90 पेपर एक तुमचा इझी असेल. जेवढा पण मी पार्ट घेतला आजच्या सेशन मध्ये, आज आणि मागे पण माहिती ना 2 दिवसापूर्वी फिजिकल त्यात बरंचसं कव्हरअप केलंय. आणि इव्हन त्याच्यामध्ये दॅट्स अ क्वेश्चन पण सॉल्युशन घेतले. ते आता तुम्ही चेक केले तर मोस्टली क्वेश्चन त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. ओके, ठीक आहे. मी थांबेन आज इथे. ओके, ऑल द बेस्ट. काही डाऊट? ओके, थँक्यू.